काय करणार आहोत. त्याच्यात असं होईल आहे, की असा हँड्स ऑन एक्सपिरियन्स जो आता आपण या वर्कशॉपमध्ये देणार आहोत, तो फार कमी मिळेल. कारण त्याची ऑनलाईन एक्झाम आहे आणि त्याच्यात निगेटिव्ह मार्किंग आहे त्या एक्झाममध्ये. जे आपल्याला नॉर्म्स दिले त्याच्यामुळे. तर त्याच्यात अनेक विद्यार्थी नापास होतानाही आम्हाला दिसतात. म्हणजे जर 50 विद्यार्थ्यांनी हे वर्कशॉप केलं असेल, तर जवळपास 30-35 विद्यार्थी फक्त पास होतात. 10-15 विद्यार्थी नेहमी नापास होतात. आणि त्याच्यामुळे हे अशा प्रकारचं वर्कशॉप आपण वर्कशॉप ज्याला म्हणता येईल, की अजून तुमचे काम चालू झालं नसेल रिसर्चचं. एक रिसर्चच्या आयडियाज तुमच्या क्लिअर व्हाव्या. त्याच्यात तुम्हाला एक हँड्स ऑन आणि एक्सपिरियन्स तुम्हाला मिळावा. दुसरं असं, की ह्या ॲक्टिव्हिटीज तुम्ही खरंच मन लावून जर केल्या, तर त्याचा खूप फायदा तुम्हाला पुढे होणार आहे. एक रिसर्च बद्दलची आवड निर्माण होईल. रिसर्च बद्दल मनातली भीती चालली जाईल आणि स्वतः तुम्ही काहीतरी करून आतापर्यंत आपल्या लक्षात येतं तुम्ही बाहेरच्या जगामध्ये आहात सगळेजण, तर तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येत असेल, की खूप जास्त कॉपी पेस्टचं प्रकरण वाढलेलं आहे. आणि मग ते प्लॅगरिझम हे कसं करतात म्हणजे मी ते सगळं तुम्हाला सांगणार आहे, की प्लॅगरिझम चेकिंग कसं RTMNUमध्ये कसं होतं. एक पिरियड मी त्याच्यासाठी ठेवलाय, की प्री अँड पोस्ट प्रोसिजर ऑफ PhD ऑफ RTMNU. म्हणजे RTMNU मधनं जर तुम्हाला PhD घ्यायची असेल, तर त्याची हे काय आहे, प्रोसिजर काय आहे आणि पोस्ट प्रोसिजर काय आहे, हेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी हा कोर्स जितका तुम्हाला शक्य आहे चांगल्या पद्धतीने करणं, तेवढं करा. त्याचा तुम्हाला सगळ्यांना फायदा होईल. तुमच्या सगळ्यांच्या अपेक्षा काय आहेत याच्यातनं हे तुम्ही थोडंसं जर माझ्याशी बोललात, एक-एक जण अनम्यूट होऊन, तरी त्याच्यामुळे मी तुम्हाला काही इलॅबोरेट करू शकते. आपले जे रिसोर्स पर्सन आहेत ते 10:30 ला जॉइन होतील डॉक्टर निखिल अटाळे सर आणि त्याच्यानंतर आज 10:30 ते 1:30 कंटिन्यूशनमध्ये आपण मध्ये वाटलं तर 5-5, 10-10 मिनिटांचा ब्रेक घेऊ. कंटिन्यूशनमध्ये आपल्याला रिसर्च फॉर्मेशन, रिसर्च टायटल, त्याच्यानंतर त्याचं मोटिव्हेशन कसं आहे, त्याचं सगळं थिअरॉटिकल पार्ट आपल्याला अटाळे सर सांगतील. आणि अत्यंत चांगले सांगतात ते. त्याच्यामुळे त्यांच्याकडनं तुम्ही ते सगळं ऐका. त्याच्यानंतर रायटिंग मेकॅनिझम. आपल्याला येत असतं. बरेचदा डेटा आपल्याजवळ आलेला असतो. आपल्याला सगळं येतं. पण रायटिंग कसं करायचं? कुठून सुरू करायचं? हा एक सगळ्यांचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. सगळेजण माझ्याकडे येतात आणि म्हणतात, की "मॅडम आम्ही हे कसं लिहायचं? याच्याबद्दल आम्हाला थोडीशी माहिती द्या." आणि मग मला लक्षात येतं, की अरे विद्यार्थ्यांना हेही सांगणं आवश्यक आहे. म्हणजे आपण बरेचदा असं होतं, की सिनोनियम्स घेतो. म्हणजे आपल्याला Googleवरनं माहिती मिळालेली असते, वेबसाईटवरनं आपण डाउनलोड करतो. ज्यावेळेला आपण लिटरेचर रिव्ह्यू करतो, तर अनेक प्रकारचे रिसर्च पेपर्स पाहतो आणि आपल्याला असं वाटतं, "अरे ही पण माहिती माझ्या कामाची, ही पण माहिती माझ्या कामाची" आणि सगळं डाउनलोड करून ठेवतो. आणि मग कुठेतरी शेवटी आपल्याला जेव्हा वेळ नसतो, सबमिशनची वेळ आलेली असते, तर आपण कुठेतरी ते कॉपी करण्याचा प्रयत्न करतो. तर हे जे कॉपी करत असताना आपण पकडली तर नाही गेली पाहिजे. मग काय करतात सगळे त्याचे जे वर्ड्स असतात त्याला सिनोनियम शोधतात आणि टाकून देतात. पण ते सिनोनियम्स खरंच अप्रोप्रिएट आहे का? त्यांनी त्या सेंटेन्सचं जे झिस्ट आहे, त्याचा जो अर्थ आहे, तो बदलतो आहे का? याच्याकडे आपण लक्ष देतो. आणि म्हणून रायटिंग मेकॅनिझममध्ये मी हेही मॅडमला सांगितलं सांगायला, की तुम्ही हे सांगा, की सिनोनियम करत असताना सुद्धा तुम्हाला त्या ग्रामरकडे, त्या सेंटेन्सच्या अर्थाकडे लक्ष देणं आवश्यक आहे. हेही तुम्हाला आज ऐकायला मिळेल. म्हणजे त्याच्यानंतरचं जे तुम्ही रायटिंग कराल पूर्ण दिवसभरात किंवा पूर्ण आठवडाभरात, त्याच्यात तुम्हाला त्याचा फायदा होईल. जे काही फॅकल्टीज पण मला वाटतं जॉइन झालेले आहेत. तर फॅकल्टीसाठी आपण एक असं प्रोजेक्ट देणार आहोत, की आजपासनं आज जसं टायटल फॉर्मेशन वगैरे झालं, की त्याच्यानंतर तुम्हाला स्वतःचा एखादा रिसर्च टॉपिक चॉईस करायचा आहे. त्याच्यावरती तुम्हाला स्वतःचं एक राइटअप तयार करायचं म्हणजे या आठवड्याच्या शेवटी म्हणजे रविवारपर्यंत तुमचा एखादा रिसर्च पेपर तयार होईल, एवढी आपण या ठिकाणी तयारी करून घेणार आहोत. या 8 दिवसात तुमचा एखादा रिसर्च पेपर तयारच झाला पाहिजे. जे रिसर्च स्कॉलर्स आहेत त्यांचे पहिले 2 प्रकरणांची तयारी या आठवड्याभरामध्ये झाली पाहिजे, असं आपण या ठिकाणी करून घेणार आहे. तर इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला सगळ्यांना ते आवडेल आणि तुम्ही सगळेजण ते एन्जॉय कराल असं मला वाटतं. कोणावरही खूप जबरदस्ती मी करणार नाहीये. तुमच्या सगळ्यांच्या अडचणीही मला माहिती आहे. पण हा वर्कशॉप करून त्याच्यातनं काहीतरी शिकणंही तेवढंच महत्वाचं आहे. तर अडचणी येतच असतात. आयुष्यात अडचणी नसतील तर मजाच नाही. आणि त्याच्यामुळे त्या अडचणींमधनं जेवढा शक्य असेल तेवढा मार्ग काढा. अगदीच खूपच प्रॉब्लेम आहे तुम्हाला तर ते माझ्याशी शेअर करा. मी खूप काही काय म्हणतात त्याला ताठर किंवा रिजिड अशी नाहीये, की तुमचे कुठले प्रॉब्लेम्स मी सॉल्व्ह करणार नाही. सगळ्यांना फॅमिली प्रॉब्लेम्स असतात. सगळ्यांना आपल्या वर्किंग प्लेसमध्ये पण प्रॉब्लेम्स असतात.
तर ते सगळं सांभाळून आपल्याला हे सगळं करायचंय. तुम्हाला सगळ्यांना बेस्ट ऑफ लक देते आणि मी सगळ्यांना म्हणते, की जितकं शक्य असेल तेवढ्या अडचणीतनं मार्ग काढून जितक्या वेळ शक्य आहे आपण साधारणतः मी जास्त नाहीच ठेवले 3 किंवा 4 पिरियड आपले रोजचे तुमचे ऑनलाईन राहतील तेवढे तरी करायचा प्रयत्न करा. ॲक्टिव्हिटी तुम्हाला तुमच्या सोयीने करायच्या आहेत. मी 9 पर्यंतची वेळ दिलेली आहे. आपल्या ग्रुपवरती अपलोड करायला. रात्री 9 पर्यंत तुम्ही अपलोड करू शकता. 9 पर्यंत मला फोनही करू शकता. 9च्या नंतर मात्र थोडंसं कारण मी दिवसभराची थकलेली असते. तर थोडंसं फोन करणं टाळा, मेसेजेस करा आणि तुम्हाला जर असं वाटलं, की मी काही लोकं कॉर्पोरेटमध्ये पण काम करणारे स्टुडंट्स आहेत. तर तुम्हाला असं वाटलं, की मी 9 नंतर अपलोड करतो, तर काही हरकत नाही. तुम्ही रात्री 12 पर्यंत पण अपलोड करू शकता. पण मी आपल्या टाईम टेबलमध्ये वेळ टाकायला हवी काहीतरी म्हणून मी तुम्हाला 9 पर्यंतची वेळ दिलेली आहे ॲक्टिव्हिटी टाकायला. कळलंय सगळ्यांना? कळलं असेल तर चॅट करा पटापट. काय-काय करणार आहोत आपण? सगळे चॅट करू शकतात? मॅडम मटाळे सर जॉइन झालेत बहुतेक. हो. आपल्या ॲक्टिव्हिटीज काय आहेत आणि आपण कसं करणार आहोत हे कळलंय सगळ्यांना? येस मॅडम. हां. येस मॅडम. आणि तुम्ही सगळे रेडी आहात? येस. येस. थँक यू. थँक यू आरती. येस राहुल. थँक यू. मला असं वाटतं सगळ्यांनी एकदा आपले व्हिडिओज ऑन करा. आपण एक छान आपला ग्रुप फोटो काढून घेऊ आणि मग आपण तुमचे सगळ्यांचे हसरे चेहरे पाहू द्या मला. व्हेरी गुड. व्हेरी गुड. वैभव? येस मॅडम. येस. व्हेरी गुड. विश्वास सर? सगळ्यांचा एक ग्रुप फोटो काढू आपण. प्रेरणा मॅडम एक स्क्रीनशॉट घेऊन घ्या. हो मॅडम घेते मी. हां, सगळे व्हिडिओ ऑन झाल्यावरती करा. सगळ्यांना मराठी समजतंय ना, की हिंदीमध्ये आपण करायचं? कोणाला ज्यांना हिंदी मराठी समजत नसेल असे कोणी आहेत का? पुष्कळ जण पालघर, रायगड, झाशी, आग्रा इकडनं पण जॉइन झालेले आहेत. हां, हिंदी. ओके. येस सर. तो बहुत सारे आउट ऑफ महाराष्ट्र भी है, तो इसलिए हम लोग थोड़ा-सा हिंदी में बात करेंगे, ताकि सभी को समझ में आ जाए। ठीक है? सबके अगर अनम्यूट हो जाते हैं वीडियो, तो हम लोग एक फ़ोटो निकालेंगे और हमारे जो रिसोर्स पर्सन है अटारे सर, निखिल अटारे सर आज जॉइन हुए हैं, तो उनके बारे में भी थोड़ा-सा बात करूँगी और वो 10:30 बजे वो स्टार्ट कर देंगे। यस क्रांति। देखिए कभी-कभी ऐसा भी होता है कि हमको लगता है कि ऑफलाइन ही कोर्स वर्क अच्छा होता है, लेकिन आप अगर ये ऑनलाइन कोर्स का एक्सपीरियंस करेंगे, तो आपको समझ में आ जाएगा कि ऐसा नहीं है, ऑनलाइन में भी हम लोग बहुत ज़्यादा अच्छी तरह से काम कर सकते हैं। सभी का अगर साथ रहा, सभी ने अगर कोऑपरेट किया, तो एक अच्छा वर्कशॉप हम लोग सब कर सकेंगे। आपकी तरफ से भी उतनी ही ज़्यादा मुझे एक कोऑपरेशन की अपेक्षा है। अगर आप करेंगे, तो देखिए वर्कशॉप कितना अच्छा होता है। ऑनलाइन इज गुड. येस सर. आप सभी को कुछ बात करनी है? पूजा मैडम, राहुल सर, आपको कुछ बताना है? आपकी क्या अपेक्षा है इस वर्कशॉप से? इंटरैक्टिव करना है, आपने बात करनी है।
हनात, आप कुछ बात करना चाहेंगे? Ma'am, I missed my first 7 minutes. So what were the activities? I don't know. So Okay, please will you repeat you it? just joined. You just joined. Yes. Yes. Okay, no problem. Yes, sir. I will be briefing all these activities later after the session. Okay. Okay. Thank you. And what we have to submit in night time? Ah, yes, some activities are there. We are given in the WhatsApp group. Some video lectures are also there. You have to watch these videos and prepare activity and submit it on the WhatsApp. Okay. Okay. Yes, ma'am. मॅडम ती ऍक्टिव्हिटी कशी राहणार म्हणजे वर्ड फाईल मध्ये रिपोर्ट टाईपचं सबमिट करायचंय का? नाही नाही, आता जसं काही आपण देणार आहे की वर्ड, जैसे आता म्हटलं कि MS वर्ड, पुष्कळांना MS वर्ड येत नहीं, सभी को MS वर्ड नहीं आता है, तो उसमें से बहुत ज्यादा जो है कि जैसे अगर थेसिस राइटिंग हमको करना है, रिसर्च पेपर राइटिंग करना है, तो कुछ मार्जिन देनी पड़ती है, वहां पे स्पेस, लाइनिंग स्पेस क्या होंगी, बिब्लियोग्राफी कैसे रेडी करते हैं, रेफरेंसेस कैसे लिखते हैं, उसके क्या फॉर्मेट है, और वर्ड में हमको ये फॉर्मेट रेडी मिलते हैं। तो ये सभी आपको वहां पे जानकारी वीडियो से दी जाएगी, वीडियो लेक्चर से दी जाएगी, वो आपको सुनना है, देखना है, और एक पैराग्राफ लिख के वो उसका एक एक्टिविटी करके आपको अपलोड करना है, जो आज की एक्टिविटी रहेगी। तो उसके लिए भी आपको पूरा वो वर्ड का जो है वो सुनना पड़ेगा कि क्या क्या वहां पे हम लोग दे सकते हैं। गूगल में भी अवेलेबल है, गूगल में भी जाके आप वर्ड के जो है देखेंगे। देखिए हम लोग ये वर्कशॉप है इसलिए हम लोग ये सब करेंगे। अगर हम लोग जब थेसिस राइटिंग के टाइम में बैठेंगे और ये वर्ड का पूरा मैकेनिज्म जानने की कोशिश करेंगे तो टाइम बहुत ज्यादा कंज्यूम हो जाएगा। इसलिए ये वर्कशॉप में हम लोग आपको वर्ड फाइल में क्या क्या कंटेंट्स है, क्या क्या फैसिलिटीज है और कैसे थीसिस राइटिंग का फॉर्मूला है, वो आपको हम यहाँ पे बताएंगे और इसकी एक्टिविटी भी लेंगे। ठीक है। बाकी सब लोग ज्वाइन हो गए। 45 पार्टिसिपेंट्स है लेकिन 34 यहाँ पे है, 34 में 3 लोग तो हम ही हैं, तो इसलिए अभी 31 आ गए हैं और 10 लोग आने के हैं। मैं एक ऑडियो रिकॉर्डिंग करके आपके अपने RM वर्कशॉप के ग्रुप पे डाल दूंगी। और बहुत सारे लोगों ने आपका रजिस्ट्रेशन जो आईडी है, आपका जो ट्रांजैक्शन आईडी है वो दिया नहीं है, ईमेल आईडी और मोबाइल नंबर नहीं दिया हुआ है, तो प्लीज जिन्होंने नहीं दिया है वो ग्रुप पे डाल दे ताकि हम लोग हमारी अटेंडेंस शीट तैयार कर सकेंगे और आपके जो डिटेल्स है वो एक वेरीफाई कर सकेंगे। तो जिन्होंने नहीं डाला है, जिन्होंने अभी तक पेमेंट भी नहीं किया है, वो प्लीज पेमेंट कर दे और उसका ट्रांजैक्शन आईडी ग्रुप पे आज दिन भर में डाल दीजिए, तो मेरा काम थोड़ा सा हल्का हो जाएगा, क्योंकि आज का अटेंडेंस तो नहीं, आज का और कल का दोनों मिलके कल अटेंडेंस लेंगे। अटेंडेंस की शीट बनेगी, उसके ऊपर आपको आपका नाम डाल के देना है एवरीडे, तो इसलिए थोड़ा सा आपका कोऑपरेशन जरूरी है। जिन्होंने नहीं डाला है ग्रुप पे अभी तक वो डाल दे प्लीज। ठीक है। और किसी को कुछ पूछना है? शैल वी स्टार्ट? अटारे सर भी ज्वाइन हुए हैं। यस।
नमस्कार अटाळे सर. नमस्कार मॅडम. तसं 10 मिनिटं आधीच आपण चालू करतोय, पण चालू करायचं का म्हणजे 10 मिनिटं लवकर पण बंद करायला हरकत सगळे हो सगळे आलेत ना? मॅक्झिमम तर दिसतात आहे आलेले. 10 लोक व्हायचेत अजून जॉईन. पण ते होतील. होतील सर. ओके. तर इन मीन टाइम आपण थोडंसं इंट्रोडक्शन करून घेऊ. हो हो चालेल. Dear participants, today's our honorable resource person is Dr. Nikhil Attai. He is BE gold medalist, MBA European Union scholar, PhD corporate social responsibility. Nikhil has 18 years of overseas corporate experience in the field of finance and strategy and 10 years of development research experience in India. He is affiliated with RTMNU and HGBAU as a visiting faculty. He has conducted several research workshops across India. He has completed 5 major and 2 minor research projects and co-authored 2 books on finance and CSR respectively. Now I request to Dr. Attai sir, so please start your lecture. It is 3 hours lecture from 10:30 to 1:30. You can give break for 5 minutes in between. मॅडम स्क्रीन शेअर करून द्या ना, मला ते एनेबल करून द्या. हो. सर अनेबलच आहे. तुम्ही डायरेक्ट स्क्रीन शेअर करू शकता. नाही, त्याच्यात मला मेसेज येतं होस्ट डिसेबल ओके सर केलंय. ओके ठीक आहे, झालं आलं. ओके सर्च प्रोसेस. ओके, ये विजिबल आहे सबको? येत आहे सर. येत आहे का? ओके, एकदा आलं की सांगा. हो. हनत आपका वीडियो ऑफ कर दीजिए. मला मेसेज येतो युअर स्क्रीन शेअरिंग इज पॉज. परत ऑन करा ना मॅडम. एक मिनिट दिलाय सर मी तुम्हाला. हो का? ते पॉज म्हणून येत आहे मला. प्रेरणा मॅडम थोडं बघता का? परत रिस्टार्ट करा. एक मिनिट, रिझ्यूम शेअरिंग बघतो. परत एकदा त्याला स्क्रीन ऑफ करून परत एकदा स्टार्ट करून घ्या सर. अच्छा, स्क्रीन ऑफ करू का? हा, परत एकदा ऑफ करून घ्या आणि परत स्टार्ट करून घ्या. म्हणजे मला एक्झिट करावं लागेल का? नाही करायचं. शेअर स्क्रीनचं ऑफ करून घ्या सर. हो, ते केलं ऑफ. आता परत एकदा करतो न्यू शेअर. नाही, तुम्ही मेसेज येतो इट इज पॉज म्हणून. इकडनं पॉज झालाय का? नाही, 1 मिनिट बघते मी. नाही, इकडनं काहीच नाही झालंय सर. 1 मिनिट. ऍक्च्युली मल्टिपल पार्टिसिपंट्स केलंय ना. 1 मिनिट. हा, त्यांचे व्हिडिओ ऑफ करायला सांगा, म्हणजे आपल्याला बँडविड्थ मिळून जाईल. हा, बँडविड्थ मिळून जाईल. मॅडम पार्टिसिपंटला रिक्वेस्ट करता का त्यांचे व्हिडिओज प्लीज ऑफ करा म्हणून? सगळ्यांचेच ऑफ आहेत. मला तर असं दिसतंय की निखिल अटाळे स्क्रीन, यू आर व्ह्यूइंग निखिल अटाळे स्क्रीन. हो, पण माझ्या इथे ना तो स्क्रीन शेअरिंग पॉज झाल्याचा मेसेज आलेला आहे आणि तुम्हाला दिसत नाही ना ही पीपीटी? नाही. हा, ती पॉज झाली आहे तिकडनं. मग एकदा परत रिझ्यूम शेअर केलं तरी ते होत नाहीये. येत आहे का? आता येत आहे. परत केलं, 1 मिनिट. न्यू शेअर. नाही, परत पॉज येत आहे. मी एकदा मग एक्झिट करून परत लॉग इन करून लॉग इन करून पहा, चालेल. स्टॉप शेअर करतो याला. सो दैट यू नो आप 5 साल के एंड में जो आपका फाइनल प्रोडक्ट बनेगा वो एक अच्छे क्वालिटी का हो सकता है. So today we will spend time on the 2 topics. One is
अंडरस्टैंडिंग द बेसिक रिसर्च प्रोसेस कि प्रोसेस क्या होती है. If the process is perfect, then the final product is also perfect. Just like जब हम कोई रेसिपी देखते हैं खाना बनाने की, अगर वो रेसिपी को हम सही तरीके से फॉलो करते हैं तो आपका वो डिश डेफिनेटली टेस्टी डिश बन सकता है, राइट. सेकंड टॉपिक विल बी स्लाइटली, आई वुडंट से डिफिकल्ट, बट इट इज इंटरेस्टिंग दैट रिसर्च को जब हम एक ढांचे में डालते हैं जिसको अंग्रेजी में हम फ्रेमवर्क कहते हैं, तो दैट फ्रेमवर्क हैज टू बी थ्योरेटिकल फ्रेमवर्क. सो थ्योरेटिकल फ्रेमवर्क क्या होता है, हाउ डू वी कंस्ट्रक्ट इट, एंड फ्रॉम थ्योरेटिकल टू कंसेप्चुअल फ्रेमवर्क हाउ डू वी माइग्रेट इट. नाउ जहां तक मेरी जानकारी है, मोस्ट ऑफ द यूनिवर्सिटीज इन महाराष्ट्र do not require the theoretical framework in the PhD dissertation. मेरे ख्याल से यूजीसी के ऑर्डिनेंस में भी ऐसा कोई कंपल्शन नहीं है. बट आप अगर पीएचडी के बाद रिसर्च करने अगर जाते हो, प्रोफेशनल रिसर्च जिसको, या फंडेड रिसर्च या ग्रांटेड रिसर्च जो होता है, वहां पर थ्योरेटिकल फ्रेमवर्क डालना मैंडेटरी होता है. नाउ even if you learn today and if you can understand it 50-60% how to construct a theoretical framework, then you are allowed to put it on the first page of your chapter number 3, which is research process या research method. जो भी आपके यूनिवर्सिटी के गाइडलाइन से जो भी चैप्टर नंबर 3 होगा रिसर्च मेथड का, उसमें आप पहले पेज पर ये theoretical framework डाल सकते हैं, which is more interesting part. Okay. So let's begin with the research process. तर याला नेक्स्ट कसं करायचं मॅडम? मला नेक्स्ट म्हणावं लागेल. हो सर, तुम्हाला नेक्स्ट म्हणावं लागेल. ओके, नेक्स्ट. सो आइंस्टाइन, नेक्स्ट स्लाइड पे अल्बर्ट आइंस्टाइन की तस्वीर है. व्हाट अल्बर्ट आइंस्टाइन सेड कि अगर हम जान रहे हैं कि हम क्या कर रहे हैं, if we knew what we were doing, it will not be considered as research. So that means in research we typically go into unknown areas and we try to find the answers to the question. Now what are these questions called? These are the research question, right? जिसको हम बोलते हैं स्टेटमेंट ऑफ प्रॉब्लम अंडर कंसिडरेशन, राइट. सो कई बार ये होता है कि कैंडिडेट को थोड़ी बहुत जानकारी होती है और कैंडिडेट एक डायरेक्शन में काम करता है जिससे वो अधिक जानकारी हासिल कर सके और अपने रिसर्च को अंजाम दे सके. तुम्हाला जर आधीपासूनच सगळं माहीत असेल तर मग ते एक डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च होतं आणि मग त्याची व्हॅल्यू तेवढी राहत नाही. सो बिफोर चूजिंग अ टॉपिक, वो प्रोसेस भी मैं आपको बताऊंगा. जो लोग एस्पायरेंट्स है, जिनको पीएचडी करना है, या इवन जो पीएचडी कर रहे हो और जिनको आगे चल के रिसर्च करना है, द फ्लो चार्ट विल एक्सप्लेन यू इन डिटेल हाउ दैट अप्रोच ऑफ अननोन शुड बी इनकॉर्पोरेटेड. अगर सभी नोन होगा तो देन इट विल नॉट बी ए रिसर्च. यस्टरडे, कल मैं हिस्ट्री चैनल पे एक, सॉरी हिस्ट्री नहीं, बीबीसी अर्थ पे एक डॉक्यूमेंट्री देखा था अबाउट द फूड. एंड मेरी एक आदत है कि अगर उसमें कुछ कहा जाए तो मैं तुरंत उसको गूगल में या विकीपीडिया में चेक किया. सो यस्टरडे दे वर टॉकिंग अबाउट सुपर सैचुरेटेड फूड. सो वी ऑल नो दैट देयर इज अ डेफिनेशन ऑफ सो कॉल्ड जंक फूड. हम जंक मानते हैं, जंक को पहचानते हैं, बट देन व्हाट इज अ सुपर सैचुरेटेड फूड? इट इज बेसिकली वन फॉर्म ऑफ फूड. बट जब मैंने उसका विकीपीडिया और गूगल में देखा तो ये ब्राजील में 2009 में पहले इसकी डिस्कवरी या डेफिनेशन हुई और 2010 में उसके ऊपर एक पेपर पब्लिश किया गया जो अभी केवल 12 साल पुराना कंसेप्ट है. नाउ वो अगर आपने भी देखी होंगी कोइंसिडेंटली वो डॉक्यूमेंट्री, तो वो डॉक्यूमेंट्री में एक एक्सपेरिमेंट किया गया. आप में से जिन लोगों के छोटे बच्चे हैं उनके लिए बहुत अहम जानकारी है ये कि जंक फूड खा के 4 हफ्ते में
आपके ब्रेन के सेंसर्स मॉडिफाई होते हैं। उन्होंने वो लाइव दिखाया एक्सपेरिमेंट करके, एंड दे फाउंड आउट दैट these brain sensors जो बेसिकली न्यूरॉन कनेक्ट होते, दे डिमांड मोर जंक फूड। तो आपका बच्चा आपको बार बार पोटैटो चिप्स या बर्गर या फ्रेंच फ्राइज या पिज्जा ये बार बार मांगेगा। सो देन दे वेंट टू द फूड न्यूट्रिशनिस्ट एंड द रेगुलेटर, and they started asking them कि the experiment has shown the brain sensors get modified। जो सैंपल था वो 42-year-old एक मेल था, और उसका MRI का उन्होंने दिखाया कि ये 4 हफ्ते खा के मेरा ब्रेन सेंसर मॉडिफाई हो गए, विच डिमांड्स मी मोर जंक फूड। सो हाउ डज इट अफेक्ट द किड्स? तो उसके ऊपर उन्होंने अभी एक्सपेरिमेंट नहीं किया है, but they wanted to stop the junk food from being given to the younger generation of children which are going to the school, और they also emphasize on the warning label कि इनके ऊपर warning label लगाए जाए। तो ऐसे कई एरियाज होते हैं, कई एरियाज है, thousands and thousands of areas which are unexplored। तो टिपिकली हमारा रिसर्च ये अनएक्सप्लोर्ड या इवन अंडर एक्सप्लोर्ड भी मैं कहूंगा, अंडर एक्सप्लोर्ड कैटेगरी में भी वो होना चाहिए। जैसे हम सब लोग जानते हैं पिछले 2 साल we had the pandemic of corona। Now number of papers came about COVID infection, कई थ्योरी बनी इसके ऊपर, वैक्सीन्स बनी, but still there is no concrete so-called outcome, scientific outcome which will prevent human beings from getting further infection। अभी लास्ट वीक ही एक नया रिसर्च पेपर पब्लिश हुआ जिसमें उन्होंने बोला कि one more vaccine is required to alleviate the impact of Omicron and onward। They are claiming that अगर ये और एक नई वैक्सीन बनाएंगे तो ओमिक्रॉन के बाद जितने भी वेरिएंट आएंगे, अभी जो BA4 BA6 चल रहा है, the patient will be 100% or not 100%, patient will be in a much safer zone। So we really don't know, because we knew the initial virus, then we knew the Delta, then we knew the Omicron, and then there are series of strains which are coming। So जहां पर भी human life होता है वहां पर problems are continuously evolving, whether it is because of their lifestyle, because of bacteria, viruses, mother nature, the other effects of immune system, so on and so forth। So science is at the forefront of the so-called research। Now besides science there are multiple subjects। social science हो गया, आपका history हो गया, literature हो गया। So any topic you consider to conduct a research, kindly make sure that you are into the unknown territory। If you are into the known territory, then it will not be considered as a research। Next, now, okay, जो universe है research का, it is very diverse। UGC का ordinance and local university की PhD का सेल आपको कहीं भी रुकावट नहीं कर सकता है in the selection of topic। That means you can literally do research on anything that you wish, okay, provided the same could be approved under the format of synopsis from the research recognition committee, and then you are allowed to pursue your dissertation। So say some candidate wanted to do a research about aliens, of course they can do it। Somebody wanted to do it about a particular species of fish in Assam, एक candidate आया था हमारे pre-PhD में, he was doing that, वो zoologist था, he was doing on that particular breed of fish। So research can be very, very diverse in nature, okay। Here we will be talking about the two research। On the previous slide I spoke about the applicatory research, okay। हमारे लाइफ के लिए या एज ए PhD स्टूडेंट या एज ए रिसर्च स्टूडेंट, we are more focused on the academic research, okay, because
academic research ultimately leads to the application. Application will only come when some genius minds of scientists or human beings will start writing paper about it, and then that paper will be challenged, it will be debated, and the findings will be taken forward, and ultimately some kind of application shall come out of that. So the first step to the research is a academic research, and the second step is a applicative research. आप में से जो साइंस बैकग्राउंड के होंगे, applicative research में काफी सारा स्कोप आएगा, provided you have a very radical idea of changing lives of ordinary people that can have an impact on masses, right? So diverse in nature. What UGC emphasize is the word research, म्हणजे परत संशोधन करा. समजा एखाद्या कॅन्डिडेटनी 1980 आणि 1990च्या दशकात एखाद्या विषयावर अभ्यास केलाय, तुम्ही त्याचाच शोध प्रबंध घ्या आणि त्या प्रबंधावरनं तुम्ही 2015 ते 2025 किंवा 2020 ते 2030, म्हणजे याच्यात फरक काय झाला, तुम्ही टाइम सिरीज याची चेंज केली, परिस्थिती 80-90 आणि 2000-2020च्या बदलल्यात, राईट? Even though you follow the same method as the previous candidate, your results will be drastically different. But as a researcher, we can always change the method. म्हणजे बरेचदा मला लोक विचारतात की सर संशोधनामध्ये काय आहे, मी त्यांना हे सांगतो की याच्यात प्रत्येक टप्पा महत्वाचा आहे. तुमचा एक टप्पा चुकला की मग ते पत्त्याच्या बंगल्यासारखा पुढच्या टप्प्यामध्ये चुका व्हायला लागतात. सो अगर आपने वो टॉपिक लिया, वही मेथड ली और टाइम सीरीज का डेटा अगर आपने चेंज किया, तो नेचुरली आपको रिजल्ट अलग मिलेंगे, even though you keep the sample size same. But as a researcher, we have to look forward and incorporate the method which are suitable or applicable to our working condition. बरेचदा काय होतं, युरोपमध्ये किंवा आफ्रिकेत किंवा लॅटिन अमेरिकेत एखादं संशोधन होतं, तिथला सोशो इकॉनॉमिक लँडस्केप, तिथलं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग, तिथले बरेच पॅरामीटर हे आपल्या देशातल्या पॅरामीटर पेक्षा वेगळे असतात. सो वाईल अडॉप्टिंग दी सिमिलर टॉपिक, we may not have the similar condition, hence we have to modify the research method and also look at the sampling that we are looking at it. मतलब विदर्भ में जो रिसर्च होगा, वो रिसर्च आप जम्मू कश्मीर में करना आपको, ये मैं नॉन साइंटिफिक रिसर्च की बात कर रहा हूँ, जो टिपिकली सोशल साइंस में आता है, वो जम्मू कश्मीर में लागू नहीं होगा, वो आसाम में लागू नहीं होगा. सो करते समय ये जरूरी नहीं है कि वी हैव टू इन्वेंट द व्हील, हमें पहिए की फिर से खोज नहीं करनी है, बट जिसने वो पहिया खोजा है, वो खोजे हुए पहिए को हमको दुरुस्त करना है, ताकि हम जो बात सामने रखने जा रहे हैं वो बात सभी तक उस फॉर्मेट में पहुंचे, राइट? नाउ द जनरल डेफिनेशन ऑफ अ रिसर्च इज दैट finding answer to the question in organized, number 1, logical, ये तर्क, number 2, and systematic fashion. अगर आप रिसर्च करते समय ये 3 पैरामीटरों का सही तरीके से उपयोग करते हो, तो आपको आपके सवालों के जवाब मिलेंगे. कई बार मैंने देखा है कैंडिडेट ऑर्गेनाइज होता है, थोड़ा बहुत सिस्टमैटिक भी होता है, बट उसके टॉपिक में लॉजिक नहीं रहता. त्याला मराठीमध्ये तर्क म्हणता तुम्ही. तुमच्या संशोधनात जर तर्काचा अभाव असेल, तर मग तुम्ही जी चर्चा किंवा विश्लेषण कराल, त्या विश्लेषणाला महत्व नहीं राहणार, राइट? अभी हम टीवी पे देख रहे हैं पिछले 2-3 दिनों से ये अग्निवीर वगैरह, उसमें लॉजिक अलग अलग लोग दे रहे, 4 साल के बाद क्या होगा, ये होगा, वो होगा. देयर इज अ लॉजिक. सो व्हेन देयर इज अ लॉजिक, देयर इज आर्गुमेंट, राइट? सो इन रिसर्च आल्सो
putting forward the logical argument in your thesis is of vital importance. Now, how do we incorporate such logical argument? It starts itself with your hypothesis. वो मैं आगे चल के इसमें है क्या वो, क्योंकि मैं ये प्री पीएचडी वालों को देता हूँ तो मेरे 4 सेशन होते हैं. हाँ, इसी में है वो कि नहीं, इसमें नहीं है, वो एक अलग सेशन होता है. उसको थोड़ा मैं अभी इलेबोरेट करता हूँ. जनरली हमारे सिस्टम में आप जब सिनॉप्सिस बनाते हो तो आप हाइपोथेसिस डालते हो. नाउ देयर इज नो हार्ड एंड फास्ट रूल कि हाइपोथेसिस कितने होने चाहिए, कैसे होने चाहिए, बट वन रूल इज वेरी क्लियर दैट सेज दैट hypothesis can only be tested by statistical tool. तो मुझे कई बार हमारे हिस्ट्री और आर्ट और लिटरेचर के बच्चे पूछते, सर हम तो हाइपोथेसिस टेस्ट नहीं करने वाले, या हमारी स्टडी या हमारा टॉपिक वो डिमांड नहीं करता है, बट फिर भी हमको ये डालने के लिए सिनॉप्सिस में बोला गया. जो कि हम कोई डेटा कलेक्ट नहीं कर रहे, तो स्टैटिस्टिकल टूल का इस्तेमाल करना ये बहुत दूर की बात हो गई. याच्यात 2-3 गोष्टी झाल्यात. आता त्या कोरोनाच्या ब्रेकमुळे माझ्या मेमरी थोड्या फिक्या झाल्यात, पण जेव्हा प्रमोद येवले साहेब होते प्रो व्हीसी त्यावेळेसपासनं हायपोथेसिस हे सगळ्या सिनॉप्सिस मध्ये कंपल्सरी करण्यात आले, मॅन्डेटरी, बिकॉज दैट्स व्हाट द यूजीसी ऑर्डिनेंस सेज. और अभी जो मैंने आपको बात बताई कि ये लिटरेचर, हिस्ट्री, आर्ट, इनको तकलीफ होती है, आप डाल तो देते हो, फिर आप उसको क्वालिटेटिवली एक्सेप्ट या रिजेक्ट करते हो, या 70% हाँ बोला, 30% ना बोला, बट वो चलेगा आपके एकेडमिक रिसर्च में, वो चलेगा. बट जब आप एक फंडेड रिसर्च करते हो, जैसे हम लोग साल में 1 या 2, मैंने अभी मार्च में एक रिसर्च प्रोजेक्ट कंप्लीट किया, बिफोर 31 मार्च उसकी डेडलाइन थी, वो भी सोशल साइंस का था, बट ऑफ कोर्स विद द हायर सैंपल साइज आई हैव टू यूज द स्टैटिस्टिकल टूल. विदाउट स्टैटिस्टिकल इंटरप्रिटेशन नोबडी इज गोइंग टू पे यू 2-3-4 लाख रुपीज फॉर थ्योरेटिकल रिसर्च. तो लॉजिकल वो हो गया, पहले आपने हाइपोथेसिस में डाला. सेकंड, जब आप लिटरेचर रिव्यू करते हो, तो लिटरेचर रिव्यू में डेफिनेशंस को हम देखते हैं. कळलं नाही तर मला सांगा बरं का, सर थोडं हेवी होत आहे, परत सांगा. बिल्कुल बेझिझक आप डिबेट कीजिए मेरे साथ, क्योंकि कई बार क्या होता है ना, ये ऑनलाइन सेशन में मैं अपने मोड में चला जाता हूँ, तो आई डू नॉट वांट वी टू गेट डिस्कनेक्टेड. आपको अगर मैं बहुत धीरे बात करूंगा और बहुत सिंपल लफ्जों में बात करूंगा ताकि एक ऑर्डिनरी पर्सन को वो बात समझ में आए. लिटरेचर रिव्यू में हम क्या करते हैं, डेफिनेशंस लेते हैं, right? So for say example any research topic, the definition, there can be hundreds of definition. एक example of management, वो मैं आपको theoretical framework में वो भी बताऊंगा. say job satisfaction. और मुझे बताइए जॉब सॅटिस्फॅक्शन की डेफिनेशन आपके हिसाब से क्या होनी चाहिए. तुम्ही बोलू शकता, टाइप नका करू, तुम्ही बोला म्हणजे बाकीच्या लोकांना ऐकू येईल. What is the definition of job satisfaction? What do you think job satisfaction means? आपको क्या लगता है? आप आपके विचार शेयर कीजिए. Sir, am I audible? हाँ, yes, yes. Morning, sir. This is Vishwas Patel from Nagpur. Yes, yes. Sir, according to me, if we are working in a field which is of our interest, and we are able to justify and do proper justice to our job, and it is not making us feel hectic, and we are able to perform, and still we are feeling happy even on Mondays. In that case, I think this is job satisfaction. Okay, very good, fair enough. What else? Any other definition? Anything else? Good morning, sir. Rupam Bhattacharya here. बोलिए सर. सर, कोई भी ऐसा जॉब जो हम अपने मर्जी से कर रहे हो, उसमें अपने जो पे मिल रहा है वो हमारे लिए सेटिस्फैक्टरी हो और वर्किंग आवर्स उसके अकॉर्डिंगली हो. Okay. और हम वो काम करते हुए अगर एंजॉय कर रहे हैं तो दैट इज जॉब सेटिस्फैक्शन. Okay, so enjoyment, the pay package, and working hours. Okay. Yes, sir. What else?
व्हाट इज, इसमें कई सारे पहलू है। कोई कहेगा पीयर रिकॉग्निशन, कोई कहेगा समाज में मेरी इज्जत होनी चाहिए कि मैं वो काम कर रहा हूँ। सो यू सी, व्हेन वी स्टार्ट लुकिंग एट वन कंसेप्ट, इसको मैनेजमेंट में कंसेप्ट बोलते हैं, राइट? जैसा ये जॉब सेटिस्फैक्शन हो गया, somebody has written कि we are doing job happily without more tension. Now the question is, the definition of happiness also changes from person to person. आप अगर प्लेटफॉर्म नंबर 1 पे जाके रेलवे कुली को पूछोगे कि भैया आप हैप्पी हो क्या आज, वो खुशी से बोलेगा जी सर हैप्पी हूँ, आज सवेरे 4 ट्रेन आई, मैंने 10 यात्रियों का सामान उसका धोया मैं, धुलाई की उसकी, और मुझे इतने पैसे मिले, सो इज मोमेंटली हैप्पी। बट इफ यू गो टू बैंक ऑफ इंडिया एंड आस्क ब्रांच मैनेजर, तो बोलेगा नहीं नहीं सिस्टम हैंग हुई है, यहाँ पे एम्प्लॉय काम नहीं कर रहे, कस्टमर चिल्ला रहे। सो अगेन the concept of happiness is different, concept of customer satisfaction is different, concept of job satisfaction is different, concept of customer loyalty is different. तो ये concepts टिपिकली हमारे जो मैनेजमेंट और कॉमर्स, क्योंकि मैं मैनेजमेंट और कॉमर्स बैकग्राउंड से आता हूँ, और इवन इन सोशल साइंस टू अ लार्जर एक्सटेंट, ये हमारे कहीं ना कहीं थीसिस के दायरे में आते हैं, राइट? नाउ प्रॉब्लम क्या होता है, जब हम इसकी डेफिनेशन चूज करते हैं, तो वो डेफिनेशन हमको हमारे मेटास्फीयर, मतलब आप अगर गढ़चिरौली में काम कर रहे हो, या आप नागपुर डिस्ट्रिक्ट में काम कर रहे हो, या आप कोंकण में काम कर रहे हो, डिपेंडिंग कहाँ आप काम करने वाले हो या कहाँ का आप डेटा लेने वाले हो, उस सोशो इकोनॉमिक कंडीशन को डेफिनेशन फिट होनी चाहिए। 90% मुलं याच्यात चुका करतात माहिती का, 90%, मैं 99 नहीं बोलूंगा, क्योंकि लिटरेचर रिव्यू, ये मेरे हिसाब से आप अगर मुझे पूछोगे ना, मैं जनरली वैल्यूएशन वगैरह नहीं करता, बट मैं देखता हूँ कई थीसिस, एंड मैं उसका लिटरेचर रिव्यू का चैप्टर नंबर 2 पढ़ता हूँ। अगर वो सही तरीके से लिखा गया है तो मैं then I won't look at his research design, I won't look at his sample, I won't look at his statistical tool, I won't look at his conclusion interpretation. मेरे लिए लिटरेचर रिव्यू ये सबसे इंपॉर्टेंट है, बिकॉज द मोर टाइम कैंडिडेट स्पेंड ऑन लिटरेचर रिव्यू, the more refined the following work becomes. तो वो हो गई definitions. Then जब आप discussions करते हो, conclusion and recommendation, उसमें भी आपको logic इस्तेमाल करना है। कई बार हमारे मैनेजमेंट के बच्चे theoretical description उसमें डाल देते हैं। आपको argue करना है कि आपने जो सैंपल लिया, आपने जो सवाल पूछे, आपके जो आउटकम या फाइंडिंग्स आई, आपका जो एनालिसिस आया, वो वैसा क्यों आया, हे लिहिता आलं पाहिजे बरं का। तर्क, ये मेरे लिए सबसे इंपॉर्टेंट है। ऑर्गेनाइज एंड सिस्टमैटिक। नाउ ऑर्गेनाइज मीन्स यू राइट फ्रॉम द डे वन। नंबर 1, you have to maintain a diary of all your activities. Second, any information that you collect in a hard format or soft format has to be kept properly in an organized manner so that you can access it as and when required. Anything, when you start writing your thesis, all the soft copies of individual chapters or combined chapter, the data, the statistic, the graph, etc., should be kept properly so that when you start printing it, it comes out in a right format. सिस्टमैटिक का मतलब ये है, जैसे हम खाना खाते हैं, सो वी स्टार्ट विद दी स्टार्टर, एपेटाइजर, सूप, मेन कोर्स, डेजर्ट। ये एक सिस्टम है, राइट? वैसे ही काम करते समय, मतलब कोणता काम, रिसर्च, त्याच्यामध्ये शास्त्रशुद्ध पद्धत, त्याला सायंटिफिक मेथड, ते पुढे मी सांगेल, पण सिस्टमॅटिक, सिस्टमॅटिकला मराठीत काय म्हणतात हो? व्यवस्थित नाही, मराठीत काय शब्द आहे सिस्टमॅटिकला? पद्धतशीर. हा, पद्धतशीर, व्यवस्थित. ते काम व्यवस्थित पद्धतशीर प्रमाणे झालं पाहिजे। आता म्हणजे काय? नंबर 1,
फर्स्ट अँड फॉरमोस्ट तुमचा मॅक्सिमम टाइम हा लिटरेचर रिव्ह्यूवर गेला पाहिजे. त्यांनी तुम्हाला, आणि दिस इज बिफोर फॉर्म्युलेटिंग द प्रॉब्लेम. रिसर्च प्रॉब्लेम तुम्हाला मी फॉरेनची मेथड सांगतो. फॉरेनमध्ये पीएचडी करायच्या आधी त्याला एक गाईड दिला जातो आणि तो गाईड त्याला म्हणतो, बेटा 1 साल तू लिटरेचर रिव्ह्यू कर. लिटरली 12 महिने त्याला लिटरेचर करावं लागतं आणि तो शिकवतो. म्हणजे ॲज ए असिस्टंट टू सम प्रोफेसर ही हॅज टू टेक सर्टन नंबर ऑफ क्लासेस पर वीक. आणि 12 महिन्यानंतर मग तो आपल्या रिसर्च लिटरेचर रिव्ह्यूवरनं आपल्या रिसर्चचं टायटल फायनल करतो. मग ते डिस्कस होतं गाईड सोबत की हे टायटल व्यवस्थित राहील का. एकदा टायटल झालं की मग स्टेटमेंट ऑफ प्रॉब्लेम बनतं त्याच्यावरनं. स्टेटमेंट ऑफ प्रॉब्लेम बनलं की मग तुमचा स्टेटमेंट ऑफ प्रॉब्लेम म्हणजे रिसर्च क्वेश्चन आपण ज्याला म्हणतो. देन आपके हाइपोथेसिस बनते एंड देन बाकी जो आपको रिक्वायर्ड है, कौन सा स्कोप है, कितना ऑब्जेक्टिव है वगैरह वो बनते हैं. अपने यहाँ समहाउ इंडिया में ये सिस्टम नहीं है. हम लोगों को पीएचडी में एप्लीकेशन रजिस्टर होने से पहले ही सिनॉप्सिस बनाना पड़ता और वो जो बच्चा या कैंडिडेट रहता है उसको उसका फ्लेवर नहीं रहता है. हालांकि अगर कोई एमफिल वगैरह करके आया होगा तो हाँ 10-20% पीपल दे अंडरस्टैंड इट, बट मोस्ट पीपल डू इट इन अ लॉजिकल वे. सो सिस्टमैटिक का फंक्शन, ऑल्दो योर टॉपिक हैज बीन अप्रूव्ड, you are about to start in the field or whichever work you are supposed to undertake, spend some time in understanding the literature. The more time you spend on literature, the better understanding of your topic will be. And once you understand the topic better, then you know what to do, how to do, when to do, why to do. कैंडिडेट क्या करता है, वो सीधा डेटा कलेक्शन के लिए चला जाता है. अब त्याच्यामध्ये सुद्धा प्रचंड त्रास होतो. ये सिस्टमैटिक अभी हम लिटरेचर से अपने डेटा पे लेके आते हैं, बिकॉज मोस्ट रिसर्च हैज टू बी डेटा ड्रिवन. अनलेस एंड until there is a data, the outcome or findings may not be quantitative. So I as a researcher would always look at the quantitative aspect of the research. Now जब भी कोई हम सैंपल लेते हैं, so within the sample there are sampling techniques और sampling method. वो आपको कितना लेना है, कैसा लेना है, उतना ही क्यों लेना, उससे कम लिया तो क्या होगा. इसमें भी एकेडमिक रिसर्च में बहुत सारा इग्नोरेंस होता है, या जिसको हम ऑनेस्ट मिस्टेक कहते हैं कि वो जानबूझ के ये गलती नहीं करता, वो अपने अपने अनजाने में वो काम की धुन में उससे गलती हो जाती. नाउ आई टेल यू, मैंने जो मार्च का रिसर्च किया था, मुझे लगभग 8 एक तालुका में 8 और 4 12 गांव थे, और एक एक गांव में शायद 250 या 300 या 400, एक ही गांव था जहां 800 या 1000 थे पॉपुलेशन था. सो व्हेन आई डिसाइडेड टू विजिट दिस विलेजेस, प्रॉब्लम सबको अफेक्ट होने वाला था, तो आई सिलेक्टेड एज ग्रुप राइट फ्रॉम 12 इयर्स अप टू 88 इयर्स. मैंने कहा मैं 12 साल के बच्चे से और 88 ईयर तक के बूढ़े से भी बात करूंगा. फिर सवाल आया जेंडर का. मैंने कहा मैं मेल फीमेल से बात करूंगा, बिकॉज 50-50 रेशियो अपन मान के चलते हैं. और वो ट्राइबल बेल्ट था तो वहाँ फीमेल ज्यादा थी, बिकॉज ट्राइबल में लड़कियों को ज्यादा प्राधान्य मिलता है. सो आई सेड हाफ सैंपल विल बी मेल, हाफ सैंपल विल बी फीमेल. फिर सवाल आया कास्ट का. Besides the tribal, there were lot of NT, VJ, OBC and majority SC/ST उसमें थे. So I said I will take proportionate sample from caste. Open नहीं थे उस गांव में. There were nobody from the open so-called caste. So ये सब करने के बाद उसको डिस्ट्रीब्यूट करके मैं, अब आप जब, of course it was a focus group discussion and one-on-one interview और कुछ क्वेश्चनर थे. तो आप फोकस ग्रुप डिस्कशन में तो बोल नहीं सकते यार, हाँ SC/ST उभे रहा उत्तर दिया, दैट इज इंसल्टिंग. तो हम लोगों ने उसको ऐसा प्लान किया कि जो सैंपल हमको दिया गया था गांव वाइज, वो गांव का रेशो कितना था SC/ST का,
वो हमने ग्राम सेवक से ले लिया था। सो से अगर 40% वो गांव में SC/ST रहते, इसका मतलब 10 में से 4 लोग आपके SC/ST वाले मिलेंगे। आता संशोधन करताना तुम्हाला तोंडावर कोणाला जात विचारता येत नाही, तो इसमें आपको थोड़ा सा रूल ऑफ थंब, आपका अनुभव और आपके कॉन्टेक्ट्स कि ये लोग कैसे रहते हैं, ये ग्रुप में कैसे, इनके हाउसिंग पैटर्न कैसे, उसके लिए हम रेकी बोलते हैं। एक बार रेकी कर लेते गाव में ते राहतात कसे, तर तुम्ही कोकणात गेले तर कोळीवाडा वेगळा आहे, धनगरवाडा वेगळा आहे, नंतर अजून 4-5 टाइपचे तिथे वाडे आहेत, हरिजन वाडा वेगळा है। ये वो क्लस्टर में कोकण में आपको सैंपल मिलता है। तो मैं जब भी किसी डेमोग्राफी में जाता हूँ तो पहले वहाँ की एक रेकी कर लेता हूँ कि ये लोग वेदर दे आर लिविंग कास्ट वाइज ये लोग रहते हैं क्या, या फिर इनका मिक्सिंग कैसा है वगैरह वगैरह, त्याच्यातही बरेच पुढे ऑब्स्ट्रक्शन आले। सो सिस्टमॅटिक फॅशन आपके सैंपल में भी लगती है। देन कमिंग टू दी एनालिसिस इंटरप्रिटेशन, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला सिस्टमॅटिक फॅशनचा वापर करणं अनिवार्य है। कई बार क्या होता है, आप रिसर्च करते समय आपको एखादी सिग्निफिकेंट डिस्कवरी पता चलती है जो कि आपके हाइपोथेसिस में इंक्लूडेड नहीं है। एज ए रिसर्चर यू आर अलाउड टू add the hypothesis provided your guide gives you consent in writing and it is informed duly to the PhD cell of the respective university। हम लोग जब प्रोफेशनल रिसर्च करते हैं ना, तो हमको तो कोई ऑडिट नहीं करता है, हमारा केवल फाइनल रिपोर्ट ऑडिट होता है। तो कई बार मुझे ऐसा पता चलता है कि काम करते समय आपको कुछ चीजें नजर आती है जो आपको लिखते समय नहीं नजर आती, प्रपोजल लिखते समय। सो इन दैट केस इफ दैट इज अ डेट्रीमेंटल सिग्निफिकेंट फिनोमिना which could affect the outcome of your research, then you have to incorporate that. If you fail to incorporate, then the quality of research may go। तो वो भी एक सिस्टमैटिक पद्धत का एक पार्ट है। एंड हाँ, मैं आपको वो भी टॉपिक नहीं पढ़ाने वाला हूँ, तो मैं आपको और एक बोल देता हूँ सिस्टमैटिक के नाम के नीचे। कैंडिडेट जब डेटा को स्टैटिस्टिकल टूल्स लगाता है, कई कैंडिडेट अपने हिसाब से वो लगाते हैं सोच के कि या डेटा सेटला ही टेस्ट मिलावे। अब आपको ये देखना है, अब मैं आपको सिस्टमैटिक का एक उदाहरण देता, ध्यान से सुनिए। आपका स्टेटमेंट ऑफ प्रॉब्लम और आपका हाइपोथेसिस लिंक है, ऑफ कोर्स। आपका हाइपोथेसिस, आपका रिसर्च डिजाइन लिंक होना चाहिए, एब्सोल्युटली यस। आपके रिसर्च डिजाइन में आपने जो डेटा कलेक्ट किया है वो भी अल्टीमेटली लिंक होगा, और जो डेटा भी आपको मिला है उसको आपको भी एक टूल लगाने का है। अब आपके ऊपर आ गया सवाल की मैं इसको कौन सा टूल लगाऊ। आता गंमत काय होते, बरेच PhD कॅन्डिडेट, जगातली गोष्ट आहे, मग दे टेक कोइफिशिएंट ऑफ कोरिलेशन, फिर वो काय स्क्वायर टेस्ट का एक लेते, एसोसिएशन ऑफ एट्रीब्यूट, फिर मैन एंड विटनी है, और सिग्निफिकेंस क्या टेस्ट है, P टेस्ट है, T टेस्ट है, टेस्ट है। वो जनरली उसमें का कोई पिक करके लेता है जो उसके हाइपोथेसिस से लिंक होना चाहिए। अब होता क्या है, ये मैं कई बार नहीं बोलूंगा, ऑन सर्टेन ओकेजन्स द कैंडिडेट यूज अ रॉन्ग स्टैटिस्टिकल टेस्ट टू द राइट अमाउंट ऑफ डेटा। तो होता क्या है, जो उसका नल हाइपोथेसिस है H0 जो एक्सेप्ट होना चाहिए, वो ये स्टैटिस्टिकल टेस्ट की वजह से रिजेक्ट हो जाता है। इसको हम रिसर्च में बोलते हैं टाइप 2 एरर। हा नैतिकतेचा प्रश्न आहे। इथे तुम्हाला नैतिकता, मला ते नाही आहे, माझे प्री PhD साठी 4 सेशन असतात, त्याच्यातला इथिक्स है। इथिक्स में वो टाइप 2 एरर अनजाने में होती है, कैंडिडेट को पता ही नहीं चलता है कि मेरा H0 सही होना चाहिए बट मैंने H1 को एक्सेप्ट किया है क्योंकि H0 रिजेक्ट हुआ। क्यों होता ये, उसने सही डेटा को गलत टेस्ट लगाई या गलत डेटा को सही टेस्ट लगाई। म्हणून सिस्टमैटिक वर लक्ष ठेवा। जो जब भी मैंने एक सेंटेंस बोला ना, रिसर्च में हर जिक्सॉ जो है ना,
is equally important. Equally. आपने सब काम अच्छा किया और गलत टेस्ट लगा दी, अब आप बोलोगे सर ये पता कैसे चलता है टाइप 2 एरर हो गई? ये पता चलना मुश्किल है बट नामुमकिन नहीं है। एक बार मैं वाइवा में बैठा था नागपुर यूनिवर्सिटी के, वो एक्सटर्नल आए थे, बहुत बड़े यूनिवर्सिटी के थे, राजस्थान के, रिटायर्ड वाइस चांसलर थे, बट ही वॉज अ HOD ऑफ स्टैटिस्टिक्स। जैसे अपने काणे सर थे ना, स्टैट डिपार्टमेंट के VC बने, तो he was quite senior, but he in the middle of Viva, he immediately said, ये टेस्ट में गड़बड़ है, गलती नहीं बोला, गड़बड़ है, और वहां पे एकदम सन्नाटा हो गया। मैं बोला इसको पता कैसे चला? तो एक इशू आया था उसमें, वो आपको मैं बताता हूँ। काय स्क्वेअर टेस्टचं नाव तुम्ही ऐकलंय का? आपने नाम सुना है काय स्क्वेअर टेस्ट? Yes, sir. ओके। Yes, sir. लिमिटेशन क्या है sir. काय स्क्वेअर टेस्ट को? व्हाट आर द लिमिटेशन? लिमिटेशन क्या है मालूम है? कि आपको बताओ, नहीं मालूम होगा तो बताओ। मुझे भी उस दिन पता चला, मेरे को किसी ने बताया था, उस दिन मुझे पता चला। काय स्क्वायर टेस्ट का एक लिमिटेशन है, व्हेन n becomes greater than 25 the significance of test fall। मैं तो क्लीन बोर्ड हो गया, बाकी वहां के लोगों के चेहरे के एक्सप्रेशन मुझे याद नहीं। तो वो सब होने के बाद मैं वो सर को बाहर मिला, बोला सर हम लोग तो, मैं तो 1200 सैंपल को काय स्क्वायर लगाता हूँ। सर बोला हम तो हजार सैंपल पे काय स्क्वायर लगाते, और आप बोल रहे हो कि n 25 के आगे गया तो वो उसका सिग्निफिकेंस कम होता है, फिर ये क्यों, ऐसा क्यों? और एसोसिएशन ऑफ एट्रीब्यूट अगर मुझे देखना है तो व्हाट इज द अल्टरनेटिव टू काय स्क्वायर? तो वो थोड़े हंसे, वो मेरे को बोले कि सिग्निफिकेंस कम होता है इसका मतलब एरर जनरेट नहीं होती उसमें। यू गेट इट माय पॉइंट? एरर जनरेट नहीं होती, वो मिसलीडिंग नहीं होता है, पण त्याचं महत्व कमी होतं। आणि या सी स्टॅटिस्टिक्स इज अ टूल। आई एम ए मैकेनिकल इंजीनियर, हमने स्टैटिस्टिकल क्वालिटी कंट्रोल इंजीनियरिंग में पढ़ा था, उसके बाद मेरा स्टैटिस्टिक्स से दूर दूर तक संबंध नहीं आया। बट नाउ राइट नाउ we have to deal with statistics because we are doing a professional research which requires quantification of data. So it is a tool। कई लोग इससे फैमिलियर नहीं रहते और ये एक्सपेक्टेड भी नहीं है कि हर किसी कैंडिडेट को अच्छी स्टैटिस्टिक्स की जानकारी होगी, बट यू मस्ट नो अ पर्सन हु इज गुड एट अंडरस्टँडिंग दैट। यू सिट विथ देम, ट्राय टू अंडरस्टँड। म्हणजे मी एकदा एक ओस्मानिया यूनिवर्सिटी के एक प्रोफेसर लेक्चर देने आए थे, मैं एक SPSS का कोर्स करने किट्स रामटेक में गया था। ही वॉज अ वेरी एजेड पर्सन, वो कुर्सी में बैठ के लेक्चर देते थे, उनसे खड़ा नहीं, बट जीनियस थे। वंस ड्यूरिंग माय PhD आई वेंट टू मीट हिम इन हैदराबाद। तब रोजा का समय चल रहा था, तो बोले बेटा रोजा होने के बाद शाम को आओ, फिर बातें करते, अभी मैं डे टाइम में आपसे बात नहीं करूंगा। ही एक्सप्लेन मी इन अ वेरी लेमन टर्म कि टूल्स कैसे होते हैं और किस टाइप के डेटा को किस टाइप का टूल इस्तेमाल करना है ना। तो जैसे नाखून काटने के लिए आप नेल कटर यूज करते हो, राइट? तो आप कपड़ा काटने के लिए आप कैंची का इस्तेमाल करते हो, सब्जी काटने के लिए चाकू का इस्तेमाल करते हो। वैसे ही किस टाइप का डेटा है, वो डेटा आपको अलग अलग टाइप की स्टॅटिस्टिकल टेस्ट म्हणून हे सिस्टमॅटिक जे आहे ना, हे सगळ्यांना लागू होतं। गॉट इट? क्लियर? सो राइट फ्रॉम इंसेप्शन टू दी एंड ऑफ योर रिसर्च वहां सिस्टमैटिक दिखना चाहिए। बीच में कहीं भी आपने शॉर्टकट मारा तो उसके नतीजे आपको दिखते हैं। और तुम्हाला 5 वर्षाचा वेळ मिळतो हो, 5 वर्ष इज अ सिग्निफिकेंट टाइम। आई अंडरस्टैंड आप सब लोग काम करते हो, आपके जॉब्स है, फैमिलीज है, इश्यूज है, बट फिर भी आपको टाइम देना है। वेरी सून द UGC विल इंट्रोड्यूस अ रूल ऑफ ओनली फुल टाइम रिसर्च। अभी ये काम करते करते रिसर्च करना बंद हो जाएगा। यू हैव टू डू इट फुल टाइम। I was also fortunate to do it full time because I was not working anywhere. So within a span of 3 to 4 years, if you dedicate yourself, your
so-called general definition gets complied. Now, दूसरा एक जो कैंडिडेट के मन में होता है कि मैं रिसर्च करते समय आई विल रीच द ट्रूथ, हाउ आई विल एक्सेप्ट ऑल माय हाइपोथेसिस और आई विल रिजेक्ट ऑल माय हाइपोथेसिस। अब इसमें गलती स्टूडेंट की नहीं है। मैं तो कई बार यूनिवर्सिटी के हायर अप्स को कह चुका हूं कि इनको सिनॉप्सिस बनाने से पहले ये अभी अपन जो सेशन ले रहे हैं ना, ये इनको 7 दिन दो, इनकी पेट पैट कौन सी एग्जाम होती है उसके बाद इनको बताओ रिसर्च के बारे में, फिर इनको सिनॉप्सिस लिखने दो, तब जाके इनको पता चलेगा सिनॉप्सिस कैसे लिखना है। अब वो अपने हिसाब से हाइपोथेसिस लिखता है, अपने हिसाब से टेस्ट लगाता है और अपने हिसाब से उसको रिजेक्ट एक्सेप्ट करता है। फाईन, हे सगळं मान्य आहे बरं का, तुम्हाला PhD ची डिग्री मिळते। गंमत काय होते, जेव्हा तुम्ही त्याच्या पुढच्या लेवलवर काम करायला लागता ना, तर तुम्हाला इम्प्रूव्ह व्हावं लागतं, नाही तर मग त्याच चुका तुमचे कामं दुसऱ्याला देण्यासाठी प्रवृत्त करतात। यू विल नेवर कम टू दी ट्रूथ। उसका लूज अर्थ ये है कि आपके पूरे के पूरे हाइपोथेसिस एक्सेप्ट नहीं होंगे या रिजेक्ट नहीं होंगे, कुछ कॉम्बिनेशन होगा। इट इज जस्ट एन एक्सरसाइज। अब मुझे कई बार साइंस के लोग बोलते हैं कि सर ये तो हो जाता है, ऐसा होता है। दुनिया में 100% ऐसी कोई चीज नहीं है। सोने की जो प्योरिटी होती है उसको 99.999 बोलते हैं। देयर इज नो सच थिंग एज 100%। सो योर रिसर्च में प्रोड्यूस 99.999%, बट इट विल नॉट बी ट्रूथ। आणि गंमत बघा तुम्ही, अपन जब स्टैटिस्टिकल टेस्ट लगाते हैं, अपन लेवल ऑफ कॉन्फिडेंस कितनी लेते हैं? 95%। दैट्स इट। रिसर्च वहां तक ही जा सकता है। यू योरसेल्फ आर कर्टेलिंग दी 5% बिकॉज आपका लेवल ऑफ कॉन्फिडेंस में टेस्ट में आपने बिल्टअप 95 किया हुआ। त्याच्यामुळे कोणत्याही संशोधनानंतर तुम्हाला सत्य 100% हे मिळणार नाही। What is important to me is that when you become the guide and when you have students under you, you should encourage the students to address the long-standing problem in specific domain. ये 2009 में UGC HRD मिनिस्टर जब कपिल सिब्बल साहब थे, उसके बाद कई वाइस चांसलर लोगों की मीटिंग एकेडमिक रिफॉर्म पे बुलाई गई। उसके बाद कई सर्कुलर्स आए कि यूनिवर्सिटी जो रिसर्च करेगी, यूनिवर्सिटी मतलब यूनिवर्सिटी के खुद के रिसर्चर और यूनिवर्सिटी के अंडर PhD करने वाले लोग, उनका फोकस उस रीजन के प्रॉब्लम में होना चाहिए। ये आप करोगे तो आपके रीजन के प्रॉब्लेम ओव्हरकम होगे। आपण आता जेव्हा विदर्भ म्हणतो, विदर्भातले लॉन्ग स्टँडिंग प्रॉब्लेम काय आहेत हो, सांगा बरं। व्हॉट आर दी लॉन्ग स्टँडिंग प्रॉब्लेम्स ऑफ विदर्भ? क्या है? एनी आंसर? मेरी आवाज आ रही है आपको? Sir, am I audible? हाँ बोलिए। Sir, Vidarbha is basically, there are lots of, long-standing problems. The thing which is actually haunting Vidarbha from past many years is agriculture, farmer suicide, and the lack of natural resources, especially the water. So because we hardly have any river which is 24/7, which flows 365 days. Most of the river are based on either the floods or the rains. The rain enabled rivers are there. Apart from that, sir, the kind of industrial revolution which the other cities of Maharashtra has seen, like Mumbai, Pune, Aurangabad, and even Nashik, that kind of industries are not being set up in Vidarbha, sir. And in my personal opinion, the way we have this SEZ in it's a complete failure, sir.
if not complete, at least 60-70% failure. So this is, according to me, is the long lasting issues of Okay, Vidarbha, sir. so yeah, you have covered pretty much the issues. Somebody also message on the text, farmer suicide, right? Lack of water, of course, the lack of opportunities for jobs. So most people who graduate from here, they go to Pune, Mumbai, Hyderabad, Bangalore, right? Then the social one is basically the farmer suicide, which is a very highlighted problem for past 2 decades, और जिसमें यवतमाल predominantly आता है. Then on the environment side, when we look at the problem, we have to look at from 360-degree angle. On the environment side, we have the consistent degradation of forest. In a city like Chandrapur, we have high levels of pollution and suspended dust particle, right? Then high temperature during the summer. We have seen this time among the top 10 hottest cities in the world. Vidarbha की 2 city अकोला और चंद्रपुर आते थे, right? So from environment, from ecological, from social, from economical, all angles से ये हमारे प्रॉब्लम है. तो हम जब रिसर्च करते हैं तो कहीं ना कहीं हमारे टॉपिक में इनका इंकॉर्पोरेशन होना ये हमारे एरिया के लिए एक अच्छी बात मानी जाएगी. नेक्स्ट. हाँ, मेंटेनेंस ऑफ नेचुरल रिसोर्सेज करेक्ट है. उसके बाद इन अर्बन एरियाज वी सी दी ट्रैफिक कंजेशन, जिससे लोगों को स्ट्रेस होता है. द क्वालिटी ऑफ इलेक्ट्रिक इंफ्रास्ट्रक्चर, बिजली हमारे यहाँ पूरी नहीं मिलती है. सो ये सब हम जानते हैं, बट क्या हम इसके ऊपर हमारा रिसर्च का प्रॉब्लम डिजाइन कर सकते हैं कि नहीं? राइट नाउ Sir, sorry to Yes. interrupt this, Vishwas Sure. again. May I contribute some more, sir? हाँ, श्योर. One thing, sir, since my dad was in army and I, because of various professional commitments, I have been traveling to different states of country. So even if I compare the university, even done, because I have done mission and PG from Nagpur University, and when I see the level of when the kind of evaluation is done, it is not at par, sir. Right. That's it, sir. Right. Yeah. So there are issues related to the locals also. अपने विदर्भ के लोग थोड़े आलसी होते हैं, अल्पसंतुष्ट होते हैं, right? Whereas you go to a state like Gujarat, they are very entrepreneurial, they are risk taking. So ये बहुत पुराने सालों से चलती आई, ये मैं प्रथा तो नहीं कहूँगा, but ऐसे ही है इधर के लोग. Even within the Maharashtra, the Western Maharashtra people or farmer are more proactive compared to our farmer, so and so forth, right? So when we are talking about the truth, जो हमको रिसर्च में ढूंढना है, तो इसकी शुरुआत कहाँ से हुई? इसकी शुरुआत हुई ट्रेडिशंस और कस्टम्स. पुराने टाइम जब यू इमेजिन वी आर लिविंग इन अ 21st सेंचुरी टुडे, कई चीजों की खोज हो चुकी है. वी नो 7 days in a week, 30 days in a month, we know 12 months in a year, टाइम हो गया है, स्टार, प्लैनेट, सोलर सिस्टम, सबका डिस्कवरी हो गया. नंबर ऑफ थिंग्स वर डिस्कवर्ड. व्हाई इट हैपेंड? पार्शियली बिकॉज ऑफ ट्रेडिशन अँड कस्टम. इन द ओल्ड टाइम, दी ज्याला मराठीमध्ये म्होरक्या म्हणायचो, किंवा जो त्यांचा टीम लीडर किंवा त्यांचा जो बॉस असायचा, विथ द ऑथॉरिटी, दे विल टेल the people at large to go and search this and come and do the justification of your finding, right? And there only you will see, especially in Greek mythology or Greek philosophy, आपका कैलकुलस भी वहां से निकला, आपका पाइथागोरस का थ्योरम भी वहां से निकला. n number of discoveries were made during the Greek as well as Roman period. Even within India, हमने जो जीरो दिया आर्यभट्ट, राइट, हमारे टाइम भी कई सारी डिस्कवरी का कंट्रीब्यूशन हमने दिया हुआ है, राइट. व्हाट मैटर्स नाउ
when मुझे ये बताइए, धरती गोल है, ये सबसे पहले किसने बोला था? Who said the earth is spherical? Who put forward this notion? ये ग्रीस में हुआ था, मैं आपको बताता हूँ. Who said the earth is spherical? Sir, I think it's Archimedes. No, not Archimedes. But I think Banbhat has already given stated this thing during the circumference of Earth and everything. Any idea? किसने बोला था? It was Copernicus. And what happened to Copernicus? He was He killed. was crucified. He was crucified. Why he was killed? Because the authority at that time in Greece believed that Earth is rectangular and Earth do not rotate around the sun. So research के angle से इसका महत्व क्या है? When you are coming across a finding and if you cannot quantify or convince that finding to the people at large, then you are considered as fool. And Copernicus has to sacrifice his life because he was unable to convince those authorities that Earth is spherical and not rectangular. And this is exactly happened when we are talking about the global warming. मुझे पता नहीं आपको इस विषय में कितनी रुचि है, बट मुझे जब भी समय मिलता है तो मैं थोड़ी बहुत पढ़ने की कोशिश करता हूँ जो मैं समझ सकता हूँ. नाउ लेट 90s में इसके ऊपर डिबेट होना, रिसर्च पेपर आना ये शुरू हो गए. Simultaneously, the other school of thought was also stood up. मतलब एक स्कूल ऑफ थॉट कहते हैं कि वार्मिंग नहीं हो रहा है, उल्टा धरती का टेम्परेचर कम कम होते जाएगा. और दूसरा स्कूल ऑफ थॉट है जो जनरली लोग एक्सेप्ट करते हैं कि वार्मिंग हो रहा है बिकॉज वी आर एमिटिंग मोर कार्बन डाइऑक्साइड, द फ्लेयर्स फ्रॉम द सन आर रीचिंग अर्थ मोर फियर्सली देन द प्रीवियस couple of centuries and decades, and as a result the polar ice cap in north and south pole is melting and the seasons are also changing. So ये अभी भी debatable है. The people who believe कि cold age आने वाला है, उनका ये कहना है कि the atmosphere of earth will be covered by dense polluted cloud which will prevent sun rays from reaching the earth, and as a result the temperature of earth will come down और हम लोग ice age में जाएंगे. दोनों भी अपने मुद्दों में बराबर है, बट सेकंड थ्योरी जो कहती है, सेकंड स्कूल ऑफ थॉट, कि ये पानी मेल्ट हो, आइस मेल्ट हो रहा है, फ्लड्स आ रहे हैं, विच वी एग्री ऑल्सो कि अभी फ्लैश फ्लड आते हैं, 1 घंटे में 1 महीने की बारिश हो जाती है, सो एंड सो फॉर्थ. सो ये थ्योरी है, इट विल गेट चैलेंज, फिर इसके ऊपर कोई रिफाइनमेंट आएगा, सो एंड सो फॉर्थ. What is important in a research is a personal experience. Lot of discoveries were made by, or rather made through the personal experience. Archimedes का नाम अभी किसी ने लिया. How the Archimedes came out with Archimedes principle? क्या हुआ? Sir, actually, he was. This is Vishwas, sir. Actually, he was bathing in the bathtub. And the moment he submerged, the water, overflown from the tub, and then he suddenly this idea strike him with the which later became the Archimedes principle, and he ran out of the tub shouting "Eureka, Eureka!" Okay, the Eureka was the Einstein one, but what is the Archimedes principle? Your information is 100% correct. What is the Archimedes principle? You have explained me the picture behind it. See, when Archimedes entered the bathtub, the water came out of It the is because bathtub. of buoyancy, the And physical law of Archimedes buoyancy. Thought about it कि यार मेरा वजन तो 80 किलो है, बट मैं जब पानी में उतरा तो पानी 80 किलो से ज्यादा बाहर आया. So the Archimedes principle says
the volume of water displaced by a body or a mass, if it is equal to or more than the weight of the mass or body, then the principle stands. और उसी से आगे buoyancy का प्रिंसिपल आया. इसका एप्लीकेशन क्या हुआ? इमीडिएट एप्लीकेशन. What is the immediate application of Archimedes principle? Sir, it is widely used in making the big ships, which there is a Prior to Archimedes, yes, you are correct. Prior to Archimedes principle, लोगों को लगता था कि लोहा पानी में डूब जाएगा और जितने भी जहाज थे या नौकाएं थी वो लकड़ी की थी, because wood always floats on the water. With the discovery of Archimedes principle, immediately the metallic ships, gigantic ships, started to float in the water. So whenever you see a Titanic or any gigantic cruise ship or any bulk carrier, अगर उसका वजन 10,000 टन होगा तो आपको ये ध्यान में आना चाहिए कि वो जो वॉल्यूम डिस्प्लेस हो रहा है वो 10,000 टन के बराबर या उससे ज्यादा हो रहा है, इसीलिए वो पानी में तैर रही है. जस्ट लाइक आर्किमिडीज, आइजैक न्यूटन का भी वही हुआ. When he saw the apple falling off the tree, he thought about it, and that led to the concept of gravity. असे असंख्य शोध लागलेले आहेत, असंख्य. Madame Curie, Marie Curie, n number of these. आपको see, as a researcher, you should have a scientific mindset. You should have a passion towards the past discovery and coming. Not मैं ये कहता हूँ कि not everyone is born as a researcher. Okay, there are some good teachers who are bad researcher. They teach excellently, but they cannot do research. There are very good researchers, but they are a bad teacher. Okay, so आपको देखना है कि आप वो क्राइटेरिया में आप कहाँ बैठते हैं. For us, there are two method. एक का नाम यहाँ डालना चाहिए, डिडक्टिव एंड इंडक्टिव, जो मैं आपको आगे बताऊंगा, एंड ओवरऑल दी साइंटिफिक इंक्वायरी, जिसको हम साइंटिफिक रिसर्च करके जानते हैं. नेक्स्ट, इमेजिनेशन इज अ हाईएस्ट फॉर्म ऑफ रिसर्च. इसके मैं आपको एक कहानी बताता हूं. जब मैं मेरा MBA यूरोप में कर रहा था, वन फाइन डे आवर स्ट्रेटेजिक मैनेजमेंट प्रोफेसर के, वहाँ 3 घंटे का लेक्चर होता था, एक सेशन होता था, और उसने बोला कि एवरीबडी विल टेल अबाउट देयर ड्रीम. सो हम लोग ने सोचा कि आज टीचर को पढ़ाने का मूड नहीं, आज वो 3 घंटा टाइम पास करेगा. वी डिडंट रियलाइज. सो अब जो कि उसने बोला है, बताना है, तो एवरीबडी हैज टू शेयर द ड्रीम. नेक्स्ट टू मी देयर वाज अ चाइनीज गर्ल फ्रॉम बीजिंग. शी वाज सिटिंग. तो उसका टाइम आया तो खड़ी हो गई और उसने बोला कि शी हैड अ ड्रीम वेयर एन एयरक्राफ्ट जो ऊपर 35,000 फुट के ऊपर उड़ रहा है धरती से ऊपर, अगर उसमें कुछ प्रॉब्लम आता है तो सभी के सभी लोग क्षतिग्रस्त हो जाते हैं. तो वो कहती थी उसका ये ख्वाब है कि अगर कॉकपिट में प्रॉब्लम आया तो प्लेन के 3 हिस्से होने चाहिए और बचा हुआ 2 हिस्से पैराशूट खोल के नीचे आएंगे ताकि 1/3 लोगों की जान बची जा सकेगी. अगर मिडल पोर्शन में प्रॉब्लम आया तो सामने और पीछे के पोर्शन डिटैच होके उनकी जान बचाई जा सकेगी. तो ऐसा प्लेन होना चाहिए, ये उसका ड्रीम था. अब हम सब लोगों ने बोला और हम सब लोग हंसे भी बाद में क्लास होने के बाद कि ये कौन सा ड्रीम था. एंड आई वाज शॉक्ड. शायद 2015 या 16 में उस लड़की को इसका पेटेंट मिल गया. शी माइग्रेटेड टू कनाडा. उसने वो डिजाइन किया और वो पेटेंट उसके नाम पे है और ये हवाई जहाज बनने की तैयारी शुरू हो गई है. They will be making a commercial airliner with this feature. So, although she was looking very normal and ordinary person, and this is I'm talking about 93-94, जो लगभग 30 साल 28 साल हो गए, आज उसका वो जो ड्रीम था वो सही मायने में सही हुआ. सो इमेजिनेशन, it is also applicable to non-scientific research. It is also applicable to scientific research. So anything that you imagine, right? I many times imagine that we should be able to fly. We should be able to defy the gravity.
तो ठीक है, बट डिफाइंग ग्रेविटी इज वेरी वेरी चैलेंजिंग, बट इमेजिनेशन. नेक्स्ट. Okay, so I will give you a very simple example here. This is related to the social science. 2018 में जर्नल ऑफ नेचर कम्युनिकेशन में एक स्टडी पब्लिश की गई यूके में. वो स्टडी में ये लिखा गया कि नीडिंग टू वेयर ग्लासेस इज एसोसिएटेड विथ हायर लेवल ऑफ इंटेलिजेंस. मतलब जो लोग चश्मा लगाते हैं या जिनको चश्मा लगाने की गरज पड़ती है वो लोग इंटेलिजेंट होते हैं. ये पब्लिश हुआ. अब क्या हुआ, ये यूके की उस वक्त की सबसे बड़ी स्टडी थी जो यूनिवर्सिटी ऑफ एडिनबर्ग ने कंडक्ट की थी. व्हाट दे डिड while doing this study, they also analyzed the cognitive and genetic data of 300,000 people between the age of 16 and 102. जो यूके के बायो बैंक के पास ये डेटा था एंड एक कंसोर्टियम था कॉजेंट नाम का, राइट. सो दे टुक द सैंपल. व्हेन दे एनालाइज इट, दे फाउंड दैट there is a significant genetic overlap between general cognitive function, reaction time, and many health variables including eyesight, hypertension, longevity. मतलब ये जो चश्मा लगाने वाले 3 लाख लोग थे, इनमें ये ओवरलैप था, ये सभी में कॉमनलिटी देखी. स्पेसिफिकली people who were more intelligent were almost 30% more likely to have genes which might indicate they need to wear the glasses. उनको और एक पता चला कि जो इंटेलिजेंट लोग हैं, अभी हम इंटेलिजेंस को कैसा मेजर करते हैं, जनरल हमको पता है आईक्यू, इंटेलिजेंट कोशेंट. बट इनको ये पता चला कि इंटेलिजेंस इज रिलेटेड टू द जीन. अगर मेरे माँ बाप इंटेलिजेंट है तो बच्चा भी इंटेलिजेंट होगा. सो दे हैड 30% जीन्स थी और वो जीन्स उन्हें इंटेलिजेंट भी बनाएंगी बट एट द सेम टाइम चश्मा लगाने के लिए भी उन्हें मजबूर करेगी. नेक्स्ट. अब देखो आगे क्या हुआ इसमें. नहीं नहीं नहीं, मागे मागे बैक बैक, ये बात सेकंड स्लाइड है ना, उसके बाद बैक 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 बैक. हाँ, ये सेकंड पेज. सो while being more intelligent may be linked to the poor eyesight, it is also connected with lot of positive health benefit. आप चश्मा क्यों लगाते हो? टिपिकली बिकॉज ऑफ पुअर आईसाइट. बट सोसाइटी में बिलीफ क्या है? तो होशियार है, इंटेलिजेंट है. वो भी रहा और आईसाइट भी खराब रही तो उसके साथ पॉजिटिव हेल्थ बेनिफिट्स है. कैसे? रिसर्चर को पता चला देयर इज अ नेगेटिव कोरिलेशन बिटवीन कॉग्निटिव फंक्शन एंड नंबर ऑफ हेल्थ प्रॉब्लम इंक्लूडिंग एंजीना, लंग कैंसर एंड डिप्रेशन. सो मतलब उसका जो कॉग्निटिव फंक्शन था और उसके जो हेल्थ प्रॉब्लम थे उसमें नेगेटिव कोरिलेशन था. जनरली इंटेलिजेंट लोगों का कॉग्निटिव फंक्शन वेल डेवलप्ड होता है, राइट. सो दे से दैट ठीक है वो चश्मा लगाता है, आईसाइट खराब है, बट वो इन चीजों से उसमें नेगेटिव कोरिलेशन दिखता है. नाउ दीज आर ओनली द कोरिलेशन. नाउ एज ए रिसर्चर मेनी अ टाइम हम कोरिलेशन को यूज करते हैं. अब मुझे पहला सवाल का जवाब दीजिए, ये ढूंढा किसने? कोई शोध लो कोरिलेशन. मालूम होना चाहिए किसने ढूंढा. अरे एमबीए किया होगा ना किसने, नागपुर यूनिवर्सिटी से.
MBA वालों को है ना सिलेबस में? कोणी शोधलं कोरिलेशन? गलत जवाब दीजिए चलेगा, बट जवाब दीजिए, साइलेंट मत दीजिए। Sir, I think Galton. Pearson. Galton, I think. हाँ, किसने कार्ल पियर्सन बोला? हाँ जी, मैंने राहुल सर, हाँ, राहुल। बट आई एम नॉट श्योर सर, सॉरी। अभी ये कौन बनेगा करोड़पति नहीं है रे बेटा, यू आर एब्सोल्युटली करेक्ट। कार्ल पियर्सन कोएफिशिएंट ऑफ कोरिलेशन, जिसको हम KPCOC बोलते हैं, MBA के सिलेबस में ये है, कंप्लीट मेथोडोलॉजी। कार्ल पियर्सन ने ये ढूंढा। नाउ अब देखो, हम एज ए रिसर्चर इसका बहुत इस्तेमाल करते हैं, बट एज ए रिसर्चर हमको ये समझना है, these are not conclusive link. These are not conclusive link. कोरिलेशन से आप कंक्लूड नहीं कर सकते, आप कोरिलेशन दिखा सकते हो। अब मैंने तो शादी नहीं की, आई एम 51। अब आप में से जो भी सौभाग्य या दुर्भाग्य लोग होंगे जिन्होंने ये शादी की है, आपने पत्रिका देखी होगी। शादी से पहले हमारे यहाँ पत्रिका देखी जाती है और उसपे से मराठीत त्याला म्हणतात गुण, त्याच्यातले गुण मिळवले जातात। 36 रहते ना, 36 में से कितने गुण मिलते ये देखा जाता, और जितने ज्यादा गुण मिलेंगे उतना कंपैटिबिलिटी ऑफ दैट कपल इज कंसीडर्ड एक्सेप्टेबल। मुझे बताओ, आप में से जिन लोगों ने 36 में से 36 गुण मिला के शादी की है, हाँ, कभी आपका झगड़ा नहीं हुआ आपकी बीवी से? कभी आर्गुमेंट नहीं हुई? राइट? सो एज ए रिसर्चर आपको ये सोचना है, मग पत्रिका कशाला जुळवली जाते, मंगळ कशाला बघितला जातो? तुम्ही जेव्हा त्याला एका विज्ञानाच्या दृष्टिकोनातून, मी ऍस्ट्रॉलॉजीला चॅलेंज करत नाहीये, मी त्याच्यावर तर्क विचारतो आहे की 36 पैकी 36 गुण सुद्धा ज्याचे मिळाले आहेत त्यांचे सुद्धा भांडण होतात, त्यांचे डिवोर्स होतात। मग ते 36 पैकी 36 काय? इट इज अ कोरिलेशन, अँड कोरिलेशन कॅनॉट बी कंक्लूडेड, इट इज ओनली इंटरप्रिटेड। ये आपको ध्यान में रखना है परमानेंटली, परमानेंटली, लाइफ लॉन्ग। आप जब आपके PhD थीसिस में कोई कोरिलेशन निकालते हो, वो केवल उसका इंटरप्रिटेशन है। फॉर एग्जाम्पल, मैं और राहुल अच्छे दोस्त है, राहुल ने बोला चल चाय पीने चल बर्डी, हम गए। 2 दिन बाद मैंने बोला चल समोसा खाने देवनगर, वो आया, तो मतलब हम फास्ट फ्रेंड है। हम दोनों एक तरीके का सोचते हैं, हम दोनों के विचार सेम है, हम एक दूसरे को ओपिनियन को रिस्पेक्ट देते हैं, सो वी आर बडीज, फास्ट फ्रेंड। नहीं तो राहुल ने बोला चाय पीने, में बोला नहीं यार कॉफी पीने चल, तो अपोजिट। सो कोरिलेशन कैसा मेजर किया जाता है हे आलं पाहिजे बरं का। तुम्ही संशोधन करणारे लोक आहात, त्या बेसिक गोष्टी आहेत, हा फाउंडेशन आहे रिसर्चचं। हाउ कोरिलेशन इज मेजर्ड, बताओ, गलती हुई तो भी बताओ। ये प्री रिक्विजिट है, हाँ, ये मालूम होना चाहिए अपने को। कॉमन कोरिले- थिंग्सला हा? बघणं, कोरिलेशन म्हणजे कॉमन हा? गोष्टींना एकत्र करणं। हो, मेजर कसं करणार मॅडम त्याला? हाउ वी मेजर इट? नॉट श्योर। नॉट श्योर। उसकी वैल्यू क्या होती है कोरिलेशन की, आपको मालूम है? सर काही स्केल मध्ये मेजर करतो आपण? हो, हाँ, स्केल मध्ये असते, बरोबर आहे, पण काय असते त्याची व्हॅल्यू? सर बहुतेक काही असा +1 The थोडंफार correlation आठवतं. is always measured between +1 to -1. हे लक्षात ठेवा बरं का। काहीच. इथे अटाळे सरांसोबत हे सगळं चालतं। जेव्हा तुम्ही PhD ची डिग्री घेऊन कोणतं काम करायला जाल ना, देखो लाईफ इज अ लर्निंग प्रोसेस। मलाही बऱ्याच गोष्टी अजून येत नाहीत, मी सुद्धा रोज काहीतरी शिकत असतो, आणि आजकाल हे सगळं माहिती युगामध्ये ना, प्रश्न पडला की त्याचं उत्तर शोधलंच पाहिजे। काय आहे, वेळ काढून कधी, आता मला वेळ खूप असतो म्हणा, आय एम ॲज गुड ॲज रिटायर्ड, आणि मी आपल्या मर्जीने काम करतो, पण तरी सुद्धा
आपल्यातली जी उत्कंठा आहे, क्युरॉसिटी, त्याला कधी दाबू नका. नवीन गोष्टी शिका. सो कोरिलेशन इज मेजर्ड बिटवीन +1 to -1 and 0 as a center. So +1 means highly correlated positively, -1 means highly negatively correlated, and 0 means there is no correlation. हे आपल्याला अगदी लक्षात ठेवायचं आहे, कारण हा बेसिक प्रिमाइस आहे जेव्हा आपण रिलेशनशिप एस्टॅब्लिश करतो. रिसर्च याच्यानंतर पुढे खूप कॉम्प्लिकेटेड बनतात, ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगतो थोडं. सो it is not conclusive, and it's worth noting that what constitutes intelligence is subjective and can be difficult, if not impossible, to measure. मगाशी आपण जॉब सॅटिस्फॅक्शन, कस्टमर सॅटिस्फॅक्शन, हॅपीनेस बघितलं. आता इंटेलिजन्स हा एक कन्सेप्ट आहे. इंटेलिजन्स आपण IQ मध्ये मोजतो, ठीक आहे, दॅट इज अ क्वांटिफिकेशन, पण इट इज व्हेरी सब्जेक्टिव्ह. कोणी म्हणत असेल 45x420 म्हणजे हे उत्तर, तर तो खूप हुशार आहे. कोणाला गणितात 100 पैकी 100 मिळेल म्हणजे तो हुशार आहे. कोणी 10 सेकंदात 100 मीटर धावला तो हुशार आहे. सो इट इज व्हेरी सब्जेक्टिव्ह अँड डिफिकल्ट बट नॉट इम्पॉसिबल. मला जर इंटेलिजन्स मेजर करता, एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा बरं का, तुम्हाला ज्यांना पुढे जाऊन रिसर्चर व्हायचं आहे ना, in research, one of the biggest challenge that we face is a quantification. मी थोडा सुदैवी होतो, भाग्यवान होतो की मला राज्य शासनासोबत खूप काम करायला मिळालं. त्याच्यात आम्हाला रत्नागिरीमध्ये हॅपीनेस इंडेक्स मेजर करायचा एक प्रोजेक्ट मिळाला होता, कोळी बांधवांचा. रत्नागिरीच्या कोस्टल लाईनवर काहीतरी 77 किलोमीटर वगैरेचा आम्ही एरिया घेतला होता. पण मग त्याच्यासाठी आम्हाला भूतानचा अभ्यास करावा लागला की हॅपीनेस कसं मेजर करतात, आणि शेवटी तो केला. त्याच्यानंतर कोरोनाच्या आधी राज्य शासनाने महाराष्ट्रातल्या सगळ्या आदिवासींचा हॅपीनेस इंडेक्स मेजर करण्यासाठी मला पुण्याला बोलवून एक दिवसाचं प्रशिक्षण द्यायला सांगितलं त्या सगळ्या अधिकाऱ्यांना, आदिवासी विभागातल्या. पण ते फार डिफिकल्ट, त्यांना मी सांगितलं तो प्रोजेक्ट कधी पुढे टेक ऑफ नाही झाला. रिसर्च यू हॅव टू क्वांटिफाय. Unless and until you quantify, there is no, it can be an opinion. मला राहुल आवडतो, माझा बायस आहे म्हणून. पण जर मी राहुलला मूर्ख म्हटलं तर मला राग आला त्याचा, किंवा मला तो आवडत नाही. पण जर मी क्वांटिफाय करून दाखवलं तो का आवडतो, तो का ना आवडतो, देन माय आर्ग्युमेंट हॅज ए व्हॅलिडेशन. ये रूल नंबर 2 याद रखो आफ्टर कोरिलेशन. So there are plenty of empirical evidence that wearing glasses, whether you need them or not, people think that you are intelligent. आजकालची लहान मुलं टच स्क्रीनचा फोन, टीव्ही वगैरे, आमच्या काळात टीव्ही वगैरे फार नंतर आले, पण तरी मला 7वी-8वी पासून चष्मा आहे. तो एका वेगळ्या कारणाने, त्यावेळेस लाईट वगैरे नसायची, अंधारात वाचायचो वगैरे वगैरे. पण आजकाल बरेच लोकांना चष्मा लागतोय. सो इट डझंट mean that you are intelligent. Number of studies have found people who wear glasses are considered smart, dependable, industrious and honest. Empirical evidence म्हणजे समाजात असणाऱ्या ज्या प्रथा. Empirical evidence, बिल्ली आडी गई की काम नाही होते. मी हा बरेचदा ट्राय करून पाहिलाय. माझी सगळे कामं झाले, मला मांजर दिसली की मी म्हणतो ये जा माझ्या रस्त्याच्या पुढून, माझं तो कोणतं काम नाही अडत. पण या प्रथा आहेत. मी थोडा वेगळ्या विचाराचा मनुष्य आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवणार आहे, पण हे एव्हिडन्सेस आहेत आणि हे समाजामध्ये खोलपर्यंत रुजलेले आहेत. म्हणून त्याला आपण सायंटिफिकली कसं करायचं त्याचं एक तुम्हाला इथे मी उदाहरण दिलं. नेक्स्ट स्लाइड प्लीज. नाउ रिसर्च शुड बी मागे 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 ना, हाँ ओके. लैंडस्केप, ये मैंने YCC में दिया था जहाँ पे IT इंफॉर्मेशन के लोग आए थे, इसलिए उनके लिए स्लाइड बनी है साइंस लोगों की. आप जब भी आपका टॉपिक चुनते हो, स्पेशली साइंस के लोग ध्यान में रखो, साइंस एंड टेक्नोलॉजी इज अ वेरी डायनामिक एरिया. वो हमेशा चेंज होता है. सोशल सायन्स मध्ये सुद्धा चेंजेस होतात, पण ते ग्रॅज्युअल असतात, कारण ते मेजर चेंजेस असतात.
म्हणून जे जे लोक विज्ञानात संशोधन करतात त्यांनी लँडस्केपला ओळखणं आवश्यक आहे. दोन वेबसाईट आहेत, एक आहे ACM आणि एक आहे IEEE. इथे तुम्हाला कम्प्युटर सायन्स संबंधित जे त्यांच्या आहेत म्हणून तुम्हाला तुमच्या विषयाशी फिजिक्स मधले सुद्धा 10 सब टॉपिक्स असतील किंवा 10 सब थीम्स असतील, स्ट्रीम्स असतील, त्याच्या वेबसाईटवर तुम्हाला कुठेतरी हे ट्रेंड दिसतील. आता तुम्ही जर बघितलं कम्प्युटिंग मेथॉडॉलॉजीज हे सगळे 2008ला पीक झाले. बऱ्याच कम्प्युटर मधलं रिसर्च सायमल्टेनियसली सगळे एरिया पीक झाले. आता लो डिमांड मधले जे एरिया आहेत ते काय हार्डवेअर, त्याच्यानंतर आहे तुमचा थिअरी ऑफ कम्प्युटेशन, पण ज्याच्यावर अजूनही रिसर्च होत आहे ते आहे सॉफ्टवेअर, हे लाईट ब्लू कलर, डार्क ग्रीन कलर, इन्फॉर्मेशन सिस्टम आणि कम्प्युटर मेथॉडॉलॉजी हे अजूनही आहे. पण याची जी ग्रोथ होती ती 8ला पीक झाली. म्हणजे याचा अर्थ याच्यातलं रिसर्च संपलं नाही, याच्यात रिसर्च अजूनही चालू आहे, पण आता ते एका वेगळ्या अँगलनी सुरू आहे. नेक्स्ट, हे फ्रिक्वेन्सी आहे ACM ची आणि ही IEEE ची आहे. आता IEEE नी काय सांगितलंय, अजूनही मेजर रिसर्च होत आहे अल्गोरिदम मध्ये, कम्प्युटर अल्गोरिदम फॉलोड बाय डेटाबेस मॅनेजमेंट, फॉलोड बाय इन्फॉर्मेशन सायन्स, इन्फॉर्मेशन रिट्रीवल आणि तुमचं कंप्यूटर आर्किटेक्चर. सो साइंस के लोग जिस सब्जेक्ट पे काम कर रहे हैं उनसे मेरी दरख्वास्त है कि अपने अपने फील्ड में अब कहाँ काम हो रहा है उसका जायजा लेकर ही अपने टॉपिक को आप सुनिश्चित कीजिए. आपने अगर गलती से बैकडेटेड वाला टॉपिक ले लिया आपको PhD मिल जाएगी, बट उसकी अपील आपके फ्यूचर रिसर्च लाइफ में लगभग 0 हो जाएगी. नेक्स्ट, आता इंटरनेटचं बघा. कम्प्युटर सायन्स मध्ये सुद्धा आपण जेव्हा कम्प्युटरचा विचार करतो, सिक्युरिटी, मल्टीमीडिया, मग हे जे डॉट्स आहेत ना, जेवढा मोठा डॉट तेवढं मोठं सिग्निफिकन्स, आणि लाईनी ज्या आहेत ना, जेवढी डार्क लाईन तेवढा जास्ती त्याचा सिग्निफिकन्स म्हणजे रिसर्चचा, आणि लाइटर कलरच्या लाईन आहेत त्याचा सिग्निफिकन्स कमी. मग यांनी हे असे क्लस्टर बनवलेत, ॲनालिसिस, टेस्टिंग, मल्टीकास्टिंग, ऑडिओ टूल, सिक्युरिटी, मग सिक्युरिटीशी जोडलेला मोबिलिटी, ऑथेंटिकेशन वगैरे वगैरे वगैरे. नेक्स्ट प्लीज. हा, मग 2000 मध्ये आपल्याकडे वर्ल्ड वाईड वेब आलं. वर्ल्ड वाईड वेब मध्ये सुद्धा मोठं चक्र आहे, ते चक्रव्यूह. प्रत्येक विषयावर असंख्य रिसर्च झालाय. मग जनरल इंटरनेट क्लस्टर, त्याचं आर्किटेक्चर, त्याचं राउटिंग, त्याचं प्लेसमेंट, त्याची मॉडेलिटी, त्याचं नेटवर्क, विदिन कम्प्युटर सायन्स 5 ते 6000 टॉपिक आहेत रिसर्च करायचे. हे तर मी अगदी बोटावर मोजण्यामध्ये सांगतो, तुम्ही लाखांमध्ये टॉपिक शोधू शकता, पण जे डिमांड मध्ये आहेत ना, जे प्रोग्रेस होत चाललेले आहेत ते 5000 टॉपिक्स आहेत. नेक्स्ट, हाँ, अपना रिसर्च स्मार्ट होना चाहिए. स्मार्ट मतलब स्पेसिफिक. द मोर स्पेसिफिक योर रिसर्च इज, द बेटर विल बी द आउटकम ऑफ योर फाइंडिंग्स. वो इसलिए क्योंकि कई बार कैंडिडेट का टाइटल बहुत ब्लर्ड होता है, कंफ्यूजिंग होता है. उसमें कैंडिडेट का दोष नहीं है, वो टाइटल RRC ने अप्रूव किया हुआ है, पर आप जब टाइटल बनाओगे तो आपके टाइटल में ही स्पेसिफिक उसका डिस्क्रिप्शन होना चाहिए. सेकंड, मेजरेबल, M, क्वांटिफिकेशन. आपके रिसर्च में आप अगर मेजरमेंट नहीं कर रहे हो तो रिसर्च काम का नहीं है. मग मला इतिहास आणि लिटरेचर वाले लोक म्हणतील सर आम्ही काय करायचं, त्याचं उत्तर मी देतो, पण शक्यतोवर क्वांटिफिकेशन करा. म्हणजे काय होईल, तुमचा हायपोथेसिस बरोबर येईल, तुमचे स्टॅटिस्टिकल टूल वापरले जाते आणि त्याच्यावरनं आपण हायपोथेसिस टेस्टिंग करू. A, अचीवेबल. आपको 5 साल का समय दिया गया है, आपको 5 साल के अंदर उसको अचीव करना है. R, रिलीवेंट. आज के तारीख के जो प्रॉब्लम है, स्पेशली साइंस के लोग, ऑल्सो सोशल साइंस में भी, आता हुंडाबळी ही समस्या आहे का, नाही.
मग आता जेंडर करता कोणती समस्या आहे हो आजच्या 2020 मध्ये? कौन सा जेंडर इश्यू सबसे इम्पोर्टेंट है आज? काय महत्व आहे जेंडरचा आज? कोणता इश्यू है? नहीं, ट्रांसजेंडर नहीं, वो तो अभी तो इंडिया में तो एक्सेप्टेंस के लिए भी उसके लिए तकलीफ है। जेंडर के लिए सबसे बड़ी अभी का इश्यू है मी टू, सेक्सुअल हरासमेंट। आप उसके ऊपर रिसर्च कीजिए, बट हैविंग सेड दैट आप ये नहीं बोल सकते हुंडा हुई के ऊपर मत करो, करो, बट वो उतना रिलीवेंट नहीं है जितना मी टू या सेक्सुअल हरासमेंट, क्योंकि आज 2005 के बाद बड़े पैमाने पे औरतें काम करने लगी है और वर्क प्लेसेस में देखा गया है कि उनके साथ फेयर ट्रीटमेंट नहीं होती। एंड देन द लास्ट वन इज टाइम बाउंड, जो अचीवेबल है वो भी टाइम बाउंड होना चाहिए, मतलब 5 साल के अंदर आपका रिसर्च ये खत्म होना चाहिए। नेक्स्ट, मोटिवेशन, राइट? Again, as we said, process for finding a solution to the problem after making deep analysis, deep, ये deep होना चाहिए आपका एनालिसिस। ऐसा उठा नको तो सखोल अभ्यास, कंडक्टिंग स्टडीज ऑफ रिलेवेंट फैक्टर, उसको क्या अफेक्ट कर रहा है, वो। देन सेकंड, द इंफॉर्मेशन ऑब्टेन इज रीजनेबल। आपको जो भी जानकारी मिली, जर्नल से मिली, फील्ड से मिली, वेब ब्लॉग से मिली, किसी ऑनलाइन पोर्टल से मिली, हैज टू बी रीजनेबल, सपोर्टेड बाय क्वांटिटेटिव एंड क्वालिटेटिव डेटा। जरूरी नहीं कि हर बार उसमें क्वालिटेटिव भी होना चाहिए, दैट इन्वॉल्व्स अ सिस्टमैटिक प्रोसेस, मतलब आपने जो क्वालिटेटिव एस्पेक्ट उसके गैदर किए वो सिस्टमैटिकली होने चाहिए। एंड देन इट ऑल्सो इंक्लूड्स द प्रोसेस ऑफ डिजाइनिंग मेथड, जो मैंने आपको पहले में बताया था, collecting and describing data and reporting the information. Thus, the researcher could find answer that resolve the uncertainties of a problem. Clear? तर नेक्स्ट मध्ये काय फ्लो चार्ट असेल। हाँ, अब एक काम करो, अभी बजे है एग्जैक्टली 12:01, 12:02, आपण एक 8 मिनिटाचा ब्रेक घेऊ, 12:10 परत चालू करू, ठीक है? ओके ओके सर। सर, ओके 12:10 शार्प। हाँ, यस ऑफ कोर्स। दीपा लेगा। हॅलो हॅलो हॅलो, निखिल सर, हा निखिल सर लेफ्ट झाले का? लेफ्ट झाले का बहुतेक? लेफ्ट झाले? नाही No, नाही I'm sorry, given 8 minutes. हम ब्रेक दिलाय सरांनी। ओके ओके, निखिल सर आहे। रेकॉर्डिंग स्टॉप करते। okay, good. Okay, so from here the next part will be the related to the process. How do we do it? How do we do it correctly, scientifically, and various steps which are required while conducting the research. Now, scientific method म्हणजे काय? First and foremost, develop the problem. What we call it as define and delimit. Now, the reason for delimiting problem is because we have only 5 years of time. आता आम्ही जे
प्रोजेक्ट करतो ना, आमचे मॅक्सिमम प्रोजेक्ट 6 महिन्याचे असतात. तर 6 महिन्यात आपण किती करू शकतो, म्हणजे दे एक्सपेक्ट अस टू वर्क ऍटलीस्ट 2 महिने फुल टाइम त्याच्यावर, म्हणजे अगदी डेडिकेटेडली. तर मेनी अ टाइम अ रिसर्चर हॅव लिमिटेशन ऑफ resources that include money, manpower, and the time itself. That's why we have to delimit it. जर आपण डिलिमिट केलं नाही ना, तर मग त्याचा व्याप वाढतो. सो प्रॉब्लेम डेव्हलप करताना डिफाइन इट एज एक्युरेटली एज पॉसिबल एंड डिलिमिट. जिसको हम लिमिटेशन बोलते हैं ना, लिमिटेशन ऑफ रिसर्च, उसका वो पार्ट. नाउ सेकंड इम्पॉर्टंट एस्पेक्ट प्रत्येकाने करायला पाहिजे. हा हॅलो हा बोला. सर, सॉरी टू इंटरप्ट. सर थोडं प्लीज स्क्रीन हे कराल का सर, मोठं म्हणजे दिसत नाही actually. एक मिनिट मी थांबा. Slide वर. हो, मी सुद्धा मगाशी करायचा प्रयत्न केला. सेटअप नाव ऑल. स्लाइड शो करा ना सर. हो, मी केला मगाशी, पण Okay. ते होत नव्हतं. एक मिनिट. प्रेझेंट बाय स्पीकर इन द फुल स्क्रीन ऑल. ठीक आहे, ओके म्हटलं. याच्यात गंमत काय होत आहे ना मॅडम, F5 की करून पहा. F5 का? ओके. कारण मलाही वाचायला थोडं हे होत होतं. हा, आता एक मिनिट. दिसतंय हे? नाही सर, म्हणजे फुल स्क्रीन नाही झालाय. झालं, माझ्याकडे मी केलं. ओके. येईल तुमच्याकडे. झालं की सांगा. केलं आता फुल स्क्रीन F5 केलं मी त्याला. आलं का मॅडम स्क्रीनवर? स्क्रीनवर दिसतच आहे सर, फुल स्क्रीन नाही झालाय फक्त. एक मिनिट, मला एस्केप करू द्या. एस्केप केल्यावर मी परत F5 करतो. नाही दिसत आहे पूर्णच्या. हा, फुल स्क्रीन नाही झालं. एक मिनिट, मग मी त्याला ना मी स्टॉप करून परत करून बघतो एकदा. ओपन करावं लागेल ना मला. एक मिनिट. मी त्याला आधी विचार करतो. शेअर स्क्रीन. वरती स्लाइड शो ला क्लिक करा सर. मगाशी केलं होतं. ओके. ते हा, फ्रॉम करंट स्लाइड ना. करंट स्लाइड. आलं? आलं आता दिसतंय स्लाइड शो मध्ये? नाही सर, नाही. ठीक आहे ना, चालेल, असंच हरकत नाहीये, चालू दे. हो. आता ते पीपीटी तुम्ही त्यांना देऊ शकता पार्टिसिपंटला, काही हो प्रॉब्लेम हो, नाही. आपण रेकॉर्डिंगच देणार आहे पूर्ण. ओके. सो एकदा फ्रॉम करंट साइड वर डबल क्लिक करून पहा बरं. एक मिनिट. एक्सक्यूज मी सर, सॉरी फॉर इंटरप्शन. हा. सर एक काम करू शकता तुम्ही, की आधी तुम्ही आपल्याकडे F5 नी फुल स्क्रीन करून घ्या आणि मग त्या शेअर स्क्रीन जे बटन आहे त्याला दाबून पूर्ण ऑडियन्सला ते दिसून जाईल. त्या पर्टिक्युलर जो F5 चा स्लाइड शो राहील तो पर्टिक्युलर सगळ्यांना दिसून जाईल. असं करू शकता. म्हणजे आता मी एस्केप केला, आता F5 करतो. हा, आणि शेअर स्क्रीन वरून ती पर्टिक्युलर स्क्रीन तुम्ही शेअर करून द्या. शेअर स्क्रीन. हा, तर मी आता स्टॉप शेअरिंग करून मग ती जी F5 वाली फुल स्क्रीन आहे ती शेअर करून. म्हणजे इथे स्टॉप शेअर करू. हा, आणि तुमच्याकडे जी फुल स्क्रीन असेल तिला शेअर करून द्या, म्हणजे सगळ्यांना दिसून जाईल फुल स्क्रीन. नाही तर आता ती फुल स्क्रीन आली की मग हा तुमचा झूमचा सगळं हे नाही ना, दिसतं सर, खाली खाली त्याला क्लिक करा, खाली दिसेल तुम्हाला टूल बार दिसेल. मी एकदा फुल मोड मध्ये टाकलं की माझा टूल बार चालला जातो. एक मिनिट, परत एकदा मी सांगतो. बघा, मी पीपीटीला माझ्या याच्यात त्याला फुल स्क्रीन केलं की मग मला एक मिनिट
नाही, मग फक्त माझे स्लाइडच चालते. माझं ते बरं बरं बॅकग्राऊंड ठीक आहे ना सर, काही हरकत नाही, तुम्हाला जसं Share जमतं करतो. तसं. काही नाही, हा. करून घेऊ ऍडजस्ट, काही नाही होत. एक मिनिट. करंट स्लाइडवर दोनदा क्लिक करून पहा एकदा, नाही तर मग जसं आता चालू होईल, एक मिनिट, आता होईल. हा, आता आलं. नाही सर. कारण आता मी तो टूलबार हलवला आणि मग F5 करून आता मला तो टूलबारही दिसतोय आणि इथे शेअरिंगही दिसतंय. माझं तर झालं याच्यात, म्हणजे फुल स्क्रीन मध्ये माझं आलं पीपीटी, मगाशी येत नव्हता. हा नाही पण इकडे नाही दिसत आहे, असू द्या, चालू द्या सर. हा हा सो once you define and delimit the problem, immediately you have to identify independent and dependent variable. मी बरेचदा रिसर्चर लोकांना विचारतो, डिपेंडंट आणि इंडिपेंडंट म्हणजे काय? देतात मुलं उत्तरं, पण तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो. डिपेंडंट म्हणजे ज्याची व्हॅल्यू दुसऱ्यावर डिपेंडंट आहे, आणि इंडिपेंडंट म्हणजे ज्याच्या व्हॅल्यूवर कसलाही परिणाम होत नाही. याचं सोप्या भाषेतलं उत्तर म्हणजे, तुम्ही तुमच्या होंडा ऍक्टिव्हाचं ऍक्सिलरेटर जर 15 डिग्रीनी वर केलं तर तुमची स्पीड 20 किलोमीटर पर आवरनी वाढते. सो दॅट मीन्स the speed of Honda Activa is dependent on the degree of accelerator. So speed is independent and speed is dependent on the degree of accelerator, right? And accelerator is dependent variable. म्हणजे the higher the degree of accelerator, the higher is the speed of your scooter, right? प्रॉब्लेम स्टेटमेंट मध्ये तुम्हाला काही ना काही डिपेंडंट किंवा इंडिपेंडंट व्हेरिएबल मिळू शकतील. नाव जर त्याच्यातनं आपल्याला कळत नसेल तर इन जनरल तुमचा जो एरिया आहे, प्रॉब्लेम एरिया, त्या एरियामध्ये तुम्ही जो डेटा बघणार आहात त्याच्यातले तुम्हाला डिपेंडंट आणि इंडिपेंडंट हे कळले पाहिजे. से फॉर एक्झाम्पल जर इकॉनॉमिक्सचा टॉपिक असेल आणि तुम्ही इन्कम आणि एक्सपेंडिचरवर काही रिसर्च करत असाल तर एक्सपेंडिचर इज डिपेंडंट ऑन इन्कम. हायर द इन्कम, हायर इज द एक्सपेंडिचर, राईट? तर कुठेतरी ही रिलेशनशिप शोधायचं काम करा. ते का करायचं ते मी पुढच्या स्लाइडला तुम्हाला सांगतो. देन फॉर्म्युलेशन ऑफ हायपोथेसिस. हाइपोथेसिस इज नथिंग बट द एक्सपेक्टेड और एंटिसिपेटेड आउटकम. से यहाँ से आप अमरावती निकलते हैं तो आपके मन में रहता है कि मैं 2.5 घंटे में अमरावती पहुंच जाऊंगा. अगर सब कुछ नॉर्मल रहा तो. पाऊस आला, टोल नाक्यावर ट्रॅफिक असली, मध्ये ऍक्सिडेंट झाला तर मग तुमचे 15-20 मिनिटं इकडे तिकडे होऊ शकतात. सो एव्हरी रिसर्चर बिफोर स्टार्टिंग हर रिसर्च जर्नी विल नोट डाऊन दी हायपोथेसिस. म्हणजे तुमच्या या संशोधनातल्या अपेक्षा आपण त्याला म्हणू, अँटिसिपेटेड आउटकम. तुम्हाला काय वाटतंय संशोधन कशा पद्धतीने संपेल, त्याला आपण हायपोथेसिस म्हणतो. आणि इथे रिसर्चरचा बायस येतो, तो मी पुढच्या स्लाइडमध्ये तुम्हाला सांगतो. डेटा कलेक्शन. वन्स यू कलेक्ट द डेटा, मेक शुअर द इंटरनल अँड एक्सटर्नल व्हॅलिडिटी इज मॅक्सिमाइज. याच्याकरता बिकॉज इफ द डेटा collected is not up to the mark or not appropriate or not authentic or not valid, then it might affect the outcome of your research. No matter what method or what design you have incorporated, data will drive the next course of action, which could be perhaps, not what we expect. Then analysis and interpretation of result. Now coming to the variable, the reason I emphasis on that, कारण एक असतं युनिव्हेरिएट, स्टॅटिस्टिक्सच्या अँगल मध्ये बोलतो, एक असतं बायव्हेरिएट आणि एक असतं मल्टीव्हेरिएट. जेव्हा आपण रिसर्च करतो, वी आर डीलिंग विथ मल्टीव्हेरिएबल अनालिसिस, मल्टीव्हेरिएट अनालिसिस. ना हाऊ डू वी कंटेम्पलेट दॅट? आता मला सांगा, चहाची टेस्ट, आपण चहा पितो ना, मगाच्या ब्रेक मध्ये मी घाईघाईमध्ये माझ्यासाठी अर्धा कप चहा बनवला 8 मिनिटाच्या. मग चहाची टेस्ट ही कशावर डिपेंडंट असतो? बताइए.
चहाची टेस्ट कशावर डिपेंड असू शकते? Depends on ingredient. ओके, इन्ग्रेडियंट Also चक्कर, depends on चायपत्ती, time. डिपेंड ऑन टाइम. व्हेरी गुड. अजून Sir, depends on the preparation, how we make it. हाऊ वी मेक इट. व्हेरी गुड. अजून सांगत जा, सांगत जा. अजून तुम्हाला खूप विचार करता आला पाहिजे ऍज अ रिसर्चर. प्रत्येक Proportions of गोष्ट. ingredients. हाँ, प्रोपोर्शन कौन से मात्रा में मिलाए गए. अजून अजून और क्या हो सकता है? एज ए रिसर्चर सोचो आप. And also on different types of brands of tea powder. Okay, so quality, branding, right? Quantity, proportion of mixing, whether the milk is natural milk, cow milk, buffalo milk, goat milk, camel milk. Okay, then the type of utensil. आप एल्यूमिनियम का बर्तन यूज कर रहे हो, आप स्टील का यूज कर रहे हो, आप कॉपर का यूज कर रहे हो, या आप मिट्टी के पॉट में बना रहे हो चाय. ये हो गए. फिर टाइप ऑफ हीटिंग, आप इंडक्शन हीटर पे बना रहे हो, आप चूल्हे पे बना रहे हो, या आप एलपीजी सिलेंडर के ऊपर बना रहे हो, या आप सोलर के पावर के ऊपर बना रहे हो. सो देर आर एटलीस्ट 15 to 18 वेरिएबल that affect the taste of the tea. Now, as a researcher, मैंने आप सब लोगों को एक कप चाय पिलाया और मैंने बोला, अब मुझे बताइए आपको ये चाय कैसा लगा. अब मुझे आपको सवाल पूछना है दो तरीके से. रिसर्च करते समय हम दो तरीके से सवाल पूछते हैं. वन इज अ open-ended question and second is a close-ended question. Close-ended question मतलब मैंने आपको चाय दिया और आपको पूछा, हा चहा तुम्हाला आवडला का. हे 33 लोक आहेत, 36 लोक आहेत. 20 लोकांनी म्हटलं हो आणि 16 लोकांनी म्हटलं नाही. तर आय एज ए रिसर्चर, मेरे ऊपर क्या इम्पैक्ट होगा? Is it I am okay with yes or no type of answer? क्या मुझे yes no में जवाब लगेगा as a researcher? येस सर, जर क्लोज एंडेड क्वेश्चन आहे तर येस नो मध्ये आन्सर भेटेल. हाँ, क्लोज एंडेड मध्ये आहे तर येस. पण मी संशोधक म्हणून आहे तर मला त्या आन्सरचा काही उपयोग आहे का? फार कमी. So I will shift to the open-ended question. Now, open-ended question में जिसको हम लोग परसेप्शन बोलते हैं. हाँ, मैंने अभी जो मार्च में काम किया ना, वो परसेप्शन का काम किया. जनरल विलेजर का परसेप्शन क्या होता है. जैसे अभी महंगाई बढ़ रही है तो लोगों का परसेप्शन क्या है. तो अभी मैंने आपको ओपन-एंडेड सवाल पूछा. हाँ, त्याच्यात या चहाबद्दल तुमचं काय मत आहे. मग 36 लोकांनी 2-2 मिनिटं बोललेत. मी ते रेकॉर्ड केलं. इट इज व्हेरी टाइम कन्झ्युमिंग. मग आता मी त्याच्यावर लिकार्ट स्केल तुम्हाला माहिती आहे का? लिकार्ट स्केलचं नाव ऐकलं का? हे सुद्धा एक प्रश्नावली भरायचं टूल असतं. लिकार्ट स्केल ही तुम्हाला 5, 7, 9 पॉईंटची मिळते. आपण 5 पॉईंटची लिकार्ट स्केल धरू. उजवीकडे स्ट्रॉंगली ॲग्री, डावीकडे स्ट्रॉंगली डिसॲग्री, त्याच्यानंतर समवॉट ॲग्री, समवॉट डिसॲग्री आणि नो ओपिनियन. मी तुमच्याकडनं लिकार्ट स्केल मधनं याचे रिस्पॉन्सेस भरून घेतलेत. दॅट टू मी ॲज अ रिसर्चर आर मोर युजफुल दॅन दी येस अँड नो टाईप ऑफ आन्सर. म्हणून शक्यतो जिथे पॉसिबल आहे ओपन एंडेड प्रश्न विचारा. क्लोज एंडेड प्रश्न विचारू नका किंवा कमी विचारा. म्हणून आपण जेव्हा व्हेरिएबल बघतो, देर आर मल्टिपल व्हेरिएबल विच आर इंटरॅक्टिंग विथ इच अदर अँड अफेक्टिंग इच अदर, राईट. सो
रिसर्चरला हे कळालं पाहिजे की त्यांची जी स्ट्रेंथ आहे, त्यांचा जो इंटरडिपेंडन्स आहे, तो माझ्या आउटकमला कोणत्या पद्धतीने अफेक्ट करू शकतो. हे महत्वाचा डेलिकेट पॉइंट आहे. बरेच अकॅडमिक रिसर्चर म्हणजे पीएचडी करणारे याला जाणून बुजून किंवा न कळत याला इग्नोर करतात. तसं नका करू, कारण मग याचे इम्प्लिकेशन तुमच्या स्टॅटिस्टिक्स मध्ये येतात. मी एक सगळं एकदा हे क्लिक करतो आणि मग तुम्हाला मी वन बाय वन याच्यातनं वॉक थ्रू करतो, सो दॅट यू विल एबल टू अंडरस्टँड इट इन अ फुल कॉन्टेक्स्ट. ज्या स्टेप्स आहेत, दोज हू आर pursuing PhD, it is fine with them. They can also make use of it. But those who are thinking of doing PhD or those who are thinking of doing some research after PhD, it is of utmost importance to all of them. सर तुमची आता बघा. पहिली दुसरीच हे दिसते आहे स्लाइड, तुमची आता करंट वाली दिसत नाही. करंट येत नाहीये? हा, ही तुमची दिसत पहिलीच नाही? दिसते आहे. हा, तुमची अल्बर्ट आइन्स्टाईन वालीच दिसते आहे स्लाइड. काय म्हणता? अजून हो. तीच दिसते स्लाइड? हा, तर तुम्ही खाली या. तुम्ही तुमच्याच मोड मध्ये करा सर, फुल स्क्रीन करूच नका. बरं. त्याच्यामध्येच करा, म्हणजे मग ते दिसेल, कारण इथे तसंच दिसतंय. हा, आता हो का? एक आता दिसते ती वाली स्लाइड? आता स्टेप्स दिसतात आहे. बरं, याला मी समजा फुल स्क्रीन केलं तर दिसतंय का? सांगा फक्त मला. हा. दिसतंय? नाही, ओके, म्हणजे फुल स्क्रीन मध्ये प्रॉब्लेम आहे. हे आता असं दिसतंय ना? असं दिसतंय, चालेल असं. Okay, तुम्ही so बोल, that is तुम्ही fine. वाचताय ना, तो हो वाचताय. आणि मी ॲरो सुद्धा ठेवतोय त्याच्यावर हा, आणि ते कॅन लिसन टू इट. कोणतंही रिसर्च करताना सगळ्यात पहिले यू हॅव टू सिलेक्ट दी एरिया. एरिया म्हणजे काय? आपण समजा सोशल सायन्स धरला की आय वॉन्ट टू डू अ रिसर्च इन सोशल सायन्स. मग सोशल सायन्स मध्ये बरंच काही येतं. मॅनेजमेंट येतं, इकॉनॉमिक्स येतं, कॉमर्स येतं, अनेक सबस्ट्रीम येतात. मग त्या सोशल सायन्स मधला मी एक टॉपिक डिसाईड केला. से फॉर एक्झाम्पल, आय वॉन्टेड टू नो दी इम्पॅक्ट ऑफ कोविड 2020 आणि 21. त्यातल्या त्यात 20 महत्वाचा, कारण लॉकडाऊन होता. इम्पॅक्ट ऑफ कोविड ऑन दी लाईव्हलीहूड ऑफ मार्जिनल वर्कर्स, म्हणजे जे दिहाडी कामगार असतात ना, जे रोजिनी काम करतात ते. किंवा तुम्हाला फार्मर सुसाईड बद्दल करायचं असेल, सो यू सिलेक्ट अ टॉपिक ऑफ analysis and trend of farmer suicide in यवतमाळ डिस्ट्रिक्ट. वन्स द टॉपिक इज डिसाइडेड, तुम्ही स्वतःला एक क्रूड रिसर्च क्वेश्चन विचारा की मला याच्यात एक्झॅक्टली काय करायचं आहे, व्हॉट आय एम ट्राईंग टू डू. तो कागदावर लिटरली लिहायचा. तो लिहिल्याबरोबर लिटरेचर रिव्ह्यू सुरू करायचा की मला लिटरेचर मध्ये या प्रश्नाचं उत्तर मिळत आहे का. समजा तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं तर तुम्हाला तो अभ्यास करायचा आवश्यकता नाही. पण तुम्हाला याचं उत्तर नाही मिळालं, सो यू गो अँड रिफाईन युअर क्वेश्चन. म्हणजे तुम्ही त्या प्रश्नाला रिफाईन करा की तुमचा रिसर्च क्वेश्चन आता नॅरो डाऊन होईल. तो रिफाईन केल्यावर अगेन गो टू द लिटरेचर अँड ट्राय टू सी इफ यू गेट एनी आन्सर. इफ यू डू नॉट गेट एनी आन्सर, then this is your final research question. Once the question is formulated, you go with hypothesis, goal and objective. किंवा aim and objective त्याला म्हणतात की तुम्हाला या प्रश्ना संबंधित तुमचे एक्सपेक्टेड आउटकम, तुमचे एम आणि तुमचे ऑब्जेक्टिव्ह काय राहतील. बनलेत ते झाल्यावर यू हॅव टू डू दी स्टडी डिझाईन. तुम्ही हे संशोधन कोणत्या पद्धतीने करा. आता स्टडी डिझाईन मध्ये ज्याला आपण रिसर्च डिझाईन किंवा रिसर्च मेथड म्हणतो, तर जे लोक बायोलॉजीवाले असतात, फार्मसीवाले असतात, लाईफ सायन्सेसवाले असतात, त्यांना काही इथिकल इश्यू लक्षात ठेवावे लागतात. म्हणजे लोकांचे कन्सेंट घेणं, लोकांना ती माहिती देणं, काही लोक उंदीरांना मारतात वगैरे वगैरे वगैरे. सो सम इथिकल इश्यूज फॉर एव्हरीबडी while designing the study, so that you do not breach the principle of ethics while conducting the research.
वन्स डिझाईन इज मेड, आता डिझाईन म्हणजे काय, तुमचं होईल 7-8 दिवसात याच्यावर सुद्धा, की तुम्ही कोणत्या पद्धतीने ती कराल तो अभ्यास. त्याच्यासाठी तुम्ही कोणकोणते टूल्स वापराल आणि तुमचे एक्सपेक्टेड आउटकम त्यानुसार ते जे तुम्ही वर्क केलेले आहेत ते मीट होतील की नाही. Once study is designed, you come out with population and sampling. मला बरेच असे PhD चे थिसिस दिसले फायनल व्हायवाच्या दिवशी, ज्यांचं सॅम्पल 200, 300, 400 असेच, आणि सगळ्यांना मिळते ती डिग्री. माझी एक वैयक्तिक राय आहे किंवा ओपिनियन आहे, मी जी आमच्या मॅनेजमेंट आणि कॉमर्सच्या मुलांना सांगतो, सॅम्पल एक कमीत कमी 890, 888च्या वर ते 1400च्या अधेमध्ये असलं पाहिजे. मग ते म्हणतात, ये सर कहाँ से लाया आपने, याचा कोणता नियम नाही आहे पुस्तकात लिहिलेला, पण तुम्ही आचार्याची पदवी घेतात पण तुम्ही 200 आणि 300 सॅम्पलवर कसं काय तुम्ही पॉप्युलेशनवर तुमचं काम करताय. अनलेस अँड अंटिल युअर सब्जेक्ट डिमांड लेसर पॉप्युलेशन. म्हणजे एक मुलगी होती आमची प्री PhD मध्ये, ती लहान मुलांचा ल्युकेमिया नागपुरातला त्याच्यावर तिचा अभ्यास होता. तर तिला जवळपास काहीतरी 56 पेशंट मिळाले होते ज्यांना ब्लड कॅन्सर होता, मुलं. मग ती आली होती प्री PhD मध्ये, तेव्हा कोरोना वगैरे नव्हता. ती म्हणे सर हे सॅम्पल तर खूप कमी झालं, याच्यावर कसं होईल. मग मी तिला काही डॉक्टरांची नावं दिलीत, कारण जनरली ब्लड कॅन्सर झालेली मुलं सगळे GMC मध्ये जातात, कारण त्याचा उपचार महाग असतो. श्रीमंत आई वडिलांची मुलंही प्रायव्हेटमध्ये असू शकतात. मी म्हटलं तू काही रामदास पेठ, धनतोली मधल्या डॉक्टरांना भेट, आणि तिथून जर तुला काही रेफरन्स पेशंट मिळाले नागपुरातले, कारण ती ट्रीटमेंट थोडी लांब असते. मग त्याच्यात दुसरा प्रॉब्लेम आला, तिचा 10 वर्षाचा स्टडी होता. आता 10 वर्षात काही पेशंट मेलेत, काही सोडून गेलेत, काही स्थलांतरित झाले. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवाव्या लागतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, when we are doing a title of our thesis, we always refer 2010 to 2020. So historical data आपको मिलना बहुत जरूरी है. इसीलिए आप जब पॉप्युलेशन सॅम्पलिंग लोगे त्यानुसार तो डेटा असला पाहिजे. म्हणजे 10 वर्षाकरता तुम्ही 1000 लोकांना जर भेटला तर विच इज फेअर. आणि म्हणून द मोमेंट RRC अप्रूव्ह युअर टायटल, यू मस्ट स्टार्ट वर्किंग ऑन दॅट, प्रोव्हाइडेड 1-2 वर्ष तुमचे मागे पुढे होऊ शकतात, पण डेटा तुमचा कॉम्प्रोमाइज होणार नाही. आता त्याच्यात व्हेरिएबल, जे मगाशी मी बोललो, यू हॅव टू आइडेंटिफाई दी वेरिएबल. अब क्या होता है, जब भी कैंडिडेट पॉपुलेशन सैंपलिंग और वेरिएबल की बात करता है ना, उसका बायस आता है, वो अपने हिसाब से काम लेता है, और इसमें कोई गलती नहीं है. ऐसा कोई भी लिखित रूल नहीं है कि इतना ही सॅम्पल चाहिए और इतना ही पॉप्युलेशन है. मैं आपको मी जे कामं करतो, शासन किंवा युनायटेड नेशन किंवा वर्ल्ड बँक, मी त्यांचे नियम तुम्हाला सांगतो. जेव्हा तुम्ही वर्ल्ड बँकेचं किंवा UNचं काम करता, ते म्हणतात पॉप्युलेशन P जर 100 असेल तर सॅम्पल हे 5 पाहिजे किमान, म्हणजे 5% हा त्यांचा नियम आहे, आणि शासनाचाही तोच जवळपास नियम आहे. आणि त्याच्याकरता ते पैसे वेळ वगैरे देतात, म्हणजे पैसे देतात, वेळ नसतो, पण आम्हाला मग मॅनपॉवरला ट्रेन करून वगैरे आम्ही गडचिरोली जिल्ह्यामध्ये जवळपास 1,65,000 लोकांचे सॅम्पल 7 दिवसात घेतले होते, आणि रिमोट एरियात बरं का. तर नियम आहे 5%चा. ॲज P population and sample, as S come close to the P, the level of confidence increases. म्हणजे मी या 35 लोकांना विचारलं का हो मोदी कसा आहे, आणि 35 पैकी 35 म्हटलं की मोदी खूप छान आहे, पण देशात 140 करोड लोक आहेत, तर मी म्हणू शकतो का मोदी छान आहे. 140 कोटीपैकी फक्त 35 लोकांनी म्हटलंय तो छान आहे. तर तुमचं सॅम्पल अँड पॉप्युलेशन, आपण 100% सॅम्पलिंग तर करू शकत नाही, राईट. आपण रॅन्डम सॅम्पलिंग करतो. आपण सॅम्पलिंगचे भरपूर प्रकार आहेत. पर्पजिव्ह सॅम्पलिंग असते, कधी कन्व्हिनियंट सॅम्पलिंग असतं. आता PhD मध्ये 5% पॉसिबल नाही, कारण 5% म्हणजे फार होऊन जातं. जेव्हा आमचे मॅनेजमेंटचे मुलं नागपूर जिल्हा किंवा विदर्भ वगैरे आणतात ना, इट बिकम्स क्वाईट टिडियस. सो म्हणून तुम्ही असं तरी सॅम्पल घ्या की विच विल जस्टिफाय युअर रिसर्च. 200 वाल्यालाही मिळते हो PhD, 1000 वाल्यालाही मिळते, पण तुम्ही काम करताना तुम्हाला हा प्रश्न मांडला गेला पाहिजे
की मी जर ई कॉमर्सचे कस्टमर पश्चिम नागपूर आणि पूर्व नागपूर ते बघणार आहे, तर त्याच्यामध्ये तर ते 10,000च्या लाखांमध्ये असतील, मग मी सॅम्पल 200 आणि 300 का घेते? सो देयर इज अ बायस ऑफ अ कॅन्डिडेट अँड दॅट बायस कॅन्डिडेट हॅज टू एलिमिनेट. देन द बायस इज ऑल्सो इन द रिसर्च टूल. रिसर्च टूल म्हणजे काय? तुम्ही कोणत्या पद्धतीने डेटा संकलित कराल. नंबर 1 प्रश्नावली क्वेश्चनेअर, नंबर 2 one-on-one इंटरव्ह्यू, नंबर 3 फोकस ग्रुप डिस्कशन, नंबर 4 ईमेल, वाया टेलिफोन, वाया गुगल फॉर्म, ब्ला ब्ला ब्ला, ज्या काही मेथड आहेत त्या. सो यू डिसाइड द अप्रोप्रिएट टूल विच कॅन align with your aim, objective and hypothesis and your design. And once it is done, do a pilot study. एक 5-10 प्रश्नावली भरून आणायच्या स्वतः आणि बघायचं की कसं चालतंय. मग त्याच्यातली जी आपल्याला माहिती मिळते ती माहिती माझ्या हायपोथिसिस, गोल आणि ऑब्जेक्टिव्हला जोडणारी आहे का? नसेल तर मग प्रश्नावलीला चेंज करावं लागेल. एकदा सगळं फायनल झालं की कम आउट विथ अ वर्क प्लान कि 6 महीने में मैं ये डेटा कलेक्ट करूंगा, ये वीक में ये. अगर आपको थर्ड पार्टी से भी करवाने का है तो आप उनको ट्रेन कीजिए, उनको टीएडीए दीजिए और वो डेटा उनसे भरवा लीजिए. वन्स डेटा इज कलेक्टेड, यू हैव टू मॅनेज द डेटा. नाउ मॅनेजिंग ऑफ डेटा म्हणजे आता सध्या आमचं एक मुंबईत काम चालू आहे. मी आता परत गुरुवारी मुंबईला चाललो आहे रात्री. काय होतं, जेव्हा तुम्ही तिथे ह्यूज क्वांटम मध्ये डेटा बघता ना, तर सगळ्यात पहिले डेटा सॅनिटाईज करावा लागतो. सॅनिटाईज म्हणजे आता समजा 150 मुलं डेटा भरून आणणार आहेत वेगवेगळे, तुम्ही त्यांना प्रशिक्षण वगैरे, तर तो डेटा आला तर बरेचदा काही लोक चुका करतात, त्या इग्नोरंटली होतात किंवा जाणून बुजून होतात, की होतात. यू सॅनिटाईज द डेटा. तुम्ही म्हणाल सर हा कसा करायचा? आता डेटा सॅनिटाईज म्हणजे लिटरली मी तुम्हाला सांगतो, प्रत्येक प्रश्नावली तुम्हाला प्रत्येक प्रश्न हे इंडिव्हिज्युअली बघावं लागतील. त्याचे रिस्पॉन्सेस तुम्हाला जे काही ABCD मध्ये किंवा 1, 2, 3, 4 मध्ये तुम्ही घेतले असतील ते यू हॅव टू मेक शुअर की त्याच्यात एरर, देयर विल बी अ चान्सेस ऑफ 5% एरर, म्हणून आपण 95% लेवल ऑफ कॉन्फिडन्स घेऊन चालतो. यू सॅनिटाईज द डेटा म्हणजे क्लीन द डेटा. त्याच्यानंतर एन्कोडिंग करावं लागतं. आता इथे मी सुद्धा याचा तज्ज्ञ नाहीये. आम्ही जेव्हा मोठे कामं घेतो तर आम्हाला शासनाकडनं परवानगी मिळते की जे काही विद्यापीठं आहेत, काही फॅकल्टीज आहेत किंवा काही एजन्सीज आहेत, हे सगळं तुम्हाला डेटाचा अनालिसिस करून देतात. त्याचं बिल, पावती वगैरे आम्हाला ती जोडावी लागते. तर डेटा मॅनेजमेंटमध्ये काय होतं, एन्कोडिंग म्हणजे मी कॉलम आणि रो मध्ये डेटाला टाकायचं. ऍक्च्युली इट इज अ व्हेरी टीडियस जॉब, पण ते मॅन्युअल लेबरनी करावं लागतं. आता हल्ली शासनाने थोडी पद्धत बदलली आहे. आता आम्ही एक पायलट केला होता कोरोनाच्या आधी, टॅबवरनं डेटा कलेक्ट केला होता. म्हणजे जे डेटा कलेक्ट करायला गेलो त्यांना मोबाईल टॅब दिला होता आणि इंटरनेट नव्हतं. त्यांना रात्री येऊन तो डेटा सिंक तसा SPSS ला जोडला गेला होता. म्हणजे ज्या तालुक्यातनं तो डेटा गेला तो लगेच पुण्याला जाऊन आला एका सेंटरमध्ये, तिथून तो पुढे SPSS ला जाऊन लगेच त्याचा अनालिसिस झाला. बट इट रिक्वायर्स लॉट ऑफ स्किल आणि प्रत्येकाला ते टॅब वगैरे ऑपरेट करता येत नाही, पण त्याला वेळ गेला. बट आय डोंट थिंक दॅट इज व्हॉट गव्हर्नमेंट इज लुकिंग फॉरवर्ड. पण होईल 10-15 वर्षांनी पेपर वगैरे सगळे एलिमिनेट होईल. सो स्टिल टुडे data management is a manual laborious task which has to be done provided you are collecting data on a questionnaire. Then analysis, interpretation of data. You interpret it, you run some statistical test on the data to confirm or reject your research hypothesis, and based on that you interpret your findings and ultimately you report those findings. हा फ्लो कळला का तुम्हाला? Was it easy to understand? अरे होतं म्हणा. यस सर. समझा ना आपको? Yes, sir. आपकी गलती डिजाइन में हो सकती है. अभी मैं आपको बताता हूँ आपकी गलती कहाँ हो सकती है. आपकी गलती होगी फॉर्मुलेशन ऑफ क्वेश्चन में, चलता है. क्वेश्चन कम ज्यादा रहा, चलता है. आपकी गलती होंगी हाइपोथेसिस में बनाते समय, चलता है.
एम ऑब्जेक्टिव चलता है, नो इश्यू। डिजाइन की गलतियां मत करो, डिजाइन को इंटैक्ट रखो, पॉपुलेशन सैंपलिंग को उससे ज्यादा इंटैक्ट रखो, क्योंकि अगर डिजाइन में भी थोड़ी गलती हुई, थोड़ी थोड़ी मतलब मैं 5% से कम वाली गलती बोल रहा हूँ, तो पॉपुलेशन और सैंपलिंग की गलती वो एक्सेप्ट कर पाएगा। और आपका डिजाइन ही 50% इनकरेक्ट है और पॉपुलेशन में आपने 20% की गलती की, तो फिर वो खत्म था। तो इसको परफेक्ट बनाओ, म्हणजे आपके घर का जो पिलर होता है ना, फाउंडेशन, वो अगर पक्का रहा तो फिर आप ताजमहल बांध सकते हैं उसके ऊपर। ये डिजाइन आपका फाउंडेशन है, फाउंडेशन पक्का रहा तो आपकी 1-2 ईंटा कम ज्यादा लग गई, फर्क नहीं पड़ेगा, वेरिएबल कम ज्यादा हो गए, नो प्रॉब्लम। टूल हैज टू बी, आई एम नॉट सेइंग ऍब्सोल्युटली परफेक्ट, ये सब्जेक्टिव्ह आहे। काय होतं, आमच्या ह्याच्यात आम्ही बरेच डिबेट करतो की शेवटी होतं काय माहिती का, तुम्हाला माहिती हवी आहे, ती 1-on-1 मिळालेली माहिती सगळ्यात चांगली असते, पण त्याच्यात वेळ जातो, ट्रॅव्हलिंग टाइम जातो, तो आम्ही फोकस ग्रुप डिस्कशन जास्तीत जास्त घेतो, म्हणजे एकत्र लोक येतात, पण त्याचा ड्रॉबॅक आहे की देन 1-on-1 तुम्हाला ओपिनियन मिळत नाही। मग आमचे काही लोक असतात ते 1-on-1 घेत असतात त्यावेळेस। सो आप टूल कौन से इस्तेमाल करोगे वो आपके ऊपर डिपेंडेंट है। टूल गलत हो नहीं सकता, बट टूल इस्तेमाल करते समय आपके हाइपोथेसिस को ध्यान में रखो बस। अगर हाइपोथेसिस बोलता है कि एक पर्टिकुलर टूल लगेगा तो आपको उसको लेना है, अगर हाइपोथेसिस नहीं बोलता फिर भी आपने लिया तो काही होत नाही, नो प्रॉब्लेम, बट मेक श्योर। आणि टूल म्हणजे काय, शेवटी तुम्ही डेटा कसा संकलित करता, ये मैं नॉन साइंस वालों के लिए बोल रहा हूँ। साइंस वाले तो एक्सपेरिमेंट करते, डेटा रिकॉर्ड करते, साइंस का रिसर्च सबसे आसान है। आप अगर मेरे को पूछोगे तो सबसे कॉम्प्लेक्स है सोशल साइंस, कॉम्प्लेक्स, बिकॉज इट इज नॉट जनरलाइजेबल, इट इज हाईली जजमेंटल, तो उसमें इश्यूज काफी आते हैं। सो टूल, देन पायलट कीजिए, फिर कोई प्रॉब्लम नहीं। फिर आपका आता है डेटा मैनेजमेंट, कौन सा टेस्ट लगाने का है, कौन से डेटा। क्वेश्चन विचारू शकते का हाँ सर? विचारा विचारा, सॉरी अगदी सॉरी विचारा, टू डिस्टर्ब यू। नाही विचारा, मला तसंच आवडतं ऍक्च्युली मध्ये टूल मध्ये बोललेलं। बद्दलच एक छोटासा प्रश्न होता। हम्म, तसं माझं इंटर डिसिप्लिनरी फॅकल्टी येईल सगळ्यांचंच रिसर्च, असलं पाहिजे इंटरडिसिप्लिनरी। हा बोला। पण दॅट टू इट इज अ फाईन आर्ट्स। तर मला असं म्हणायचं होतं की इथे जसं तुम्ही ऑब्जेक्टिव्ह सब्जेक्टिव्ह ते म्हटलं, तर ह्या दोन्ही टर्म मध्ये बॅलन्स हा होतो, तर मग टूल कोणत्या टाईपचं वापरायला हवं इन दॅट केस? तुमचं आर्ट आणि कशामध्ये आहे दुसरं इंटरडिसिप्लिनरी पेंटिंग का? पेंटिंग प्रिंटिंग, हा पेंटिंग की नाही, प्रिंटिंग? पेंटिंग, पेंट ना, पेंट पेंटिंग। PAINT, हा हा, चित्ररंग म्हणून, कला आणि चित्रकला, चित्ररंग, हा चित्रकला, मग त्याचा चित्रकला, तो हा एक विषय झाला तो। तर हा, आता हा तुमचा पण प्रश्न काय म्हटलं? जसं आता तुम्ही सायन्स आणि बाकी बद्दल बोलला की इट इज हा, व्हेरी इझी, तर ऍक्च्युली तसंच आहे की ह्याच्यामध्ये खूप डिफिकल्ट होतं अगदी तसंच्या तसं काय म्हणायचंय किंवा ते मांडणं। इन दॅट टर्म हा, सब्जेक्टिव्ह गोष्टी खूप येतात, करेक्ट। तर हाऊ टू बॅलन्स दॅट ऑब्जेक्टिव्ह अँड सब्जेक्टिव्ह वाईल मला, डुईंग दिस अँड हा, मला हा सगळ्यात आधी सांगा की तुमचे हायपोथेसिस तुम्ही बनवले आहेत का? आहेत का तुमच्या रिसर्च मध्ये हायपोथेसिस? हो सर, आहेत ना, ओके। हो आता तुमचा प्रश्न आहे की सब्जेक्टिव्ह आणि ऑब्जेक्टिव्हला बॅलन्स कसं करायचं, तर आपण त्याला थोडं बदलू, आपण त्याला क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्ह करू। कारण काय होतं, सब्जेक्टिव्ह हे त्याला मी इंग्रजीमध्ये किंवा हिंदीमध्ये कसं करेल की एखाद्या विषया संबंधित एखादी माहिती किंवा जजमेंट किंवा ओपिनियन कॅन बी सब्जेक्टिव्ह, पण संशोधनाच्या अँगलला आपण विचार केला तर मला त्या विषयाला फक्त क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्हच्या अँगलमधून बघायचं आहे, म्हणजे त्याचे क्वालिटेटिव्ह ऍस्पेक्ट अँड कॅन आय क्वांटिफाय देम। तर तुम्ही जर चित्रकला समजा गौण कालातली चित्रकला नंतर या कालातली चित्रकला असं काही जर तुम्ही कम्पेअर वगैरे करत असाल तर मग तुम्हाला पिरियॉडिक चेंजेस ऑफ जजमेंट, ज्याला आपण सब्जेक्टिव्ह म्हणतो, ते मॅटर्स तुम्हाला मिळेल, ओके। पण ऍट द सेम टाइम ऍज अ पार्ट ऑफ रिसर्च यू हॅव टू ऑल्सो quantify certain thing using certain secondary literature if possible, getting certain kind of data
no matter how small that data is, that you have to balance. मिळालं का उत्तर म्हणजे तुम्हाला? हो हो सर, क्लिअर झालं मला. हा, कारण हो, ना हो, सर. मी नेहमी सांगतो माझ्या विद्यार्थ्यांना, सायन्स मधली PhD सगळ्यात सोपी, सायन्स मधलं रिसर्च हे सगळ्यात सोपं. एकदा तुम्ही सोशल सायन्स कडे आलात की ते हेडेक होतं, ते मी तुम्हाला पुढच्या स्लाइडवर दाखवतो. सो दिस इज क्लिअर. Yes, अब sir. जब Yes, हम sir. Thank you, sir. नो प्रॉब्लेम, नॉन एक्सपेरिमेंटल जेव्हा आपण बघतो, म्हणजे हे जे नॉन सायन्स वाले कॉझल कंपॅरेटिव्ह सर्वे करतात, ज्याला आपण सेन्सस सॅम्पल मगाशी बघितलं, केस स्टडी, लॉन्जिट्युडनल, कोरिलेशनल, हिस्टॉरिकल, देर आर मेनी टाइप्स ऑफ non-experimental research. These are some of the methods which are followed in academic research. Now, there are two main types of research: qualitative and quantitative. Quantitative आम्ही असं म्हणतो, the truth is out there. It is basically driven by data, numbers, okay, and it is quantified and it is subject to statistical analysis. त्याला ज्याच्यामध्ये नंबर आहेत, ज्याच्यात स्टॅटिस्टिकल लावलंय. क्वालिटेटिव्ह जी आहे, इट इज अनालाइज टू इन्फॉर्म जजमेंट. हे जे सोशल सायन्स मध्ये जो ऍस्पेक्ट येतो, किंवा मगाशी तुम्ही जो चित्रकलाचा विषय मांडला, जजमेंट, इन्फॉर्म जजमेंट, आणि म्हणून आपण त्याला म्हणतो मल्टिपल ट्रूथ. क्वालिटेटिव्ह रिसर्च तुम्ही अगदी 100% सांगू शकत नाही की हे असंच राहील. याचं मी तुम्हाला उदाहरण देतो. समजा हे CP अँड बेरार कॉलेज तुळशीबागेत आहे. आता मी रेशीमबाग चौकात उभं राहिलो सकाळी 8 ते संध्याकाळी 5, आणि मी बघितलं रेशीमबाग चौकातनं पांढऱ्या रंगाच्या 2 व्हीलरवर किती महिला चालल्या आहेत. मी डेटा रेकॉर्ड केला की सकाळी 8 ते 5 या वेळात रेशीमबाग चौकातून पांढऱ्या रंगाची 2 व्हीलर चालवणाऱ्या महिला या 17% आहेत, 17. आता माझी क्युरिओसिटी वाढली. मी नागपूर शहरातल्या सगळ्या इंटरसेक्शनवर माझी मुलं ठेवले आणि 30 दिवसाकरता मी डेटा कलेक्ट केला की कोणत्या महिला, त्याच्यात सगळ्याच आला, लहान मुली, आजी वगैरे, ज्या पांढऱ्या स्कूटर चालवतात, तो 30 दिवसाचा डेटा मी कलेक्ट केला. ते आम्हाला कळलं 14% नागपुरातल्या महिला या पांढऱ्या रंगाची स्कूटर प्रिफर करतात. माझं रिसर्च मी पब्लिश केलं. बट कॅन माय रिसर्च आय कॅन से विथ 100% कॉन्फिडन्स की हेच खरं आहे? माझं रिसर्च इज ओनली अप्लिकेबल टू नागपूर. आय कॅनॉट अप्लाय दिस टू हैदराबाद, औरंगाबाद, पुणे, सुरत, अहमदाबाद. आणि म्हणून क्वालिटेटिव्ह रिसर्च जे असतं त्याचे जनरलायझेशन बिकम्स अ चॅलेंज. ते तुम्हाला मी पुढच्या स्लाइड मध्ये दाखवतो. थोडं तुम्हाला त्रास होईल वाचायला, पण मी माऊस क्वांटिटेटिव्ह उजवा कॉलम इज मोर जनरलायझेबल. विज्ञानामध्ये तुम्ही एखादं तथ्य ठेवलं ना, ते अंटार्क्टिका पासून ते आर्टिक पर्यंत ऍक्सेप्ट होतं. पण आता जे मी म्हटलं क्वालिटेटिव्ह, लेस जनरलायझेबल, तुम्ही याला जनरलाइज करू नाही शकत. क्वांटिटेटिव्ह नंबर बेस, क्वालिटेटिव्ह टेक्स्ट बेस. आता गमत बघा, क्वालिटेटिव्ह रिसर्च जे आहे ते थेरी फॉर्म्युलेशनसाठी किंवा हायपोथेसिस बनवण्यासाठी केलं जातं. कसं, याचं उत्तर थोडं लांब होईल, पण जेव्हा केव्हा आपण मिळू फुर्सतमध्ये तेव्हा मी तुम्हाला सांगेल. जनरली थेरीज ज्या असतात ना सगळ्या, या क्वालिटेटिव्ह मेथडनी बनतात, आणि काही वेळा हायपोथेसिस बनवायला सुद्धा त्या मेथडचा वापर होतो. पण क्वांटिटेटिव्ह मेथड जे आहेत हे बनलेल्या थेरींना टेस्ट करण्यासाठी वापरले जातात. त्याला आपण डिडक्टिव्ह म्हणतो की इंडक्टिव्ह आहे. मगाशी जे मी तुम्हाला सांगितलं ना, क्वालिटेटिव्ह इज अ इंडक्टिव्ह प्रोसेस, whereas quantitative is typically driven by deductive process. मग जे आहे क्वालिटेटिव्ह मध्ये जनरली स्टॅटिस्टिकल टेस्ट वापरत नाही, कारण डेटा नसतो म्हणून. पण याच्यामध्ये फक्त आणि फक्त स्टॅटिस्टिकल टेस्ट या वापरल्या जातात. एवढं तुम्ही लक्षात ठेवा. आता टाइम एक्सपेंडिचर जी आहे, क्वांटिटेटिव्ह मध्ये तुम्हाला एखादा एक्सपेरिमेंट प्लॅन करायला खूप वेळ लागतो, पण एकदा तो झाला की तुमचा अनालिसिस 10 मिनिटात होतो. क्वालिटेटिव्ह मध्ये काय आहे,
तुम्हाला प्लॅनिंग करायला फार कमी वेळ लागतो, पण त्याचा अनालिसिस करायला तुमचे केस तुटून जातात. आणि म्हणून क्वालिटेटिव्ह हे रिसर्च जे जजमेंट मधनं केलं जातं ना, ते फार डिफिकल्ट असतं. आय ऑलवेज रिकमेंड पीपल टू यूज कॉम्बिनेशन ऑफ बोथ. आणि ते असतंच कोणत्याही पीएचडी मध्ये या दोनचं कॉम्बिनेशन. पण जर तुम्ही प्युअर सायन्सचे जर असाल ना, तर तुम्हाला फक्त क्वांटिटेटिव्ह करावं लागतं. ते खूप सोपं जातं ऍक्च्युली, बऱ्यापैकी सोपं जातं कम्पेअर टू अदर स्ट्रीम ऑफ सब्जेक्ट. ते हेच आहे क्वांटिटेटिव्ह आणि क्वालिटेटिव्ह, राईट. बेसिकली आपण याच्यात रिफ्लेक्सिव्हिटी बघतो क्वालिटेटिव्ह मध्ये, क्वांटिटेटिव्ह याची जनरलायबिलिटी बघतो किंवा किती जनरलाइज करताय. सॅम्पल दोघांमध्ये सारखे लागतात, पण क्वांटिटेटिव्ह मध्ये लार्ज याच्याकरता लागतात कारण तुमचा जो एक्सपेरिमेंट आहे किंवा जो तुमचा ऑब्जेक्टिव्ह आहे त्याला जस्टिफाय करण्याकरता तेवढे सॅम्पल लागतील. क्वालिटेटिव्ह मध्ये जे आहेत, इवन इफ यू टेक लेसर सॅम्पल, जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं, इट इज ओके. क्वांटिटेटिव्ह थेरी टेस्टिंग करता, मगाशी तुम्हाला मी सांगितलं, क्वालिटेटिव्ह ही थेरी डेव्हलप करण्याकरता बनवलं जातं. आता डिडक्शन इंडक्शन बद्दल सांगतो. हे लक्षात कसं ठेवायचं, युझिंग लॉजिक फ्रॉम जनरल टू स्पेसिफिक म्हणजे डिडक्टिव्ह, आणि याच्या एक्झॅक्ट उलट म्हणजे स्पेसिफिक टू जनरल. आता या दोघांचं जेव्हा इंटिग्रेशन होतं त्याला आपण सायंटिफिक मेथड म्हणतो. आता डिडक्टिव्ह जे आहे ते हायपोथिसिस बनवण्यासाठी किंवा रिसर्चची थेरी बनवण्यासाठी केलं जातं. जनरल टू स्पेसिफिक. आता मी तुम्हाला एक उदाहरण देतो. काल परवा 10वीचे रिझल्ट लागले. गेल्या 10 वर्षात, मला भारतातून 10 वर्ष झाली, गेल्या 10 वर्षात मी बघतोय 10वी आणि 12वीच्या परीक्षात मुलींचं उत्तीर्ण आणि गुणवत्ता यादी द्यायचं प्रमाण वाढत चाललंय. आय ॲज ए रिसर्चर इज नाउ बिकमिंग क्युरियस वाय दिस इज हॅपनिंग. सो आय डिझाइन अ स्टडी, आय डिझाइन दी हायपोथिसिस and I conducted my research across 3-4 states in India, and I developed a theory called Beti Bachao Beti Padhao, whatever theory ABC. म्हणजे मी माझं लॉजिक वापरलं जनरल, आणि मी मुली गुणवत्तेत काय येतात याची थेरी बनवली. दॅट इज अ डिडक्टिव्ह प्रोसेस. क्लिअर? आता याच्या उलट इंडक्टिव्ह. मी खूप हुशार आहे आणि मला असं वाटलं की न्यूटननी जी ग्रॅव्हिटीची व्हॅल्यू काढली आहे 9.8 ती चुकीची आहे. सो आय वॉन्टेड टू चॅलेंज दी थेरी ऑफ ग्रॅव्हिटी. ओके, सो आय कंडक्टेड अन एक्सपेरिमेंट, आय पॉस्ट्युलेटेड दी हायपोथिसिस and I run my test. At the end of my experiment, I found out that all my hypotheses were rejected. So basically, the process of challenging the theory of gravity is unsuccessful. बरेचदा लोक चॅलेंज करतात, त्या प्रोसेसला आपण इंडक्टिव्ह म्हणतात. डिडक्टिव्ह इंडक्टिव्ह हे इथे दिलेलं आहे. थेरीवरनं तुम्ही पॉस्ट्युलेट करा, हायपोथिसिस बनवा आणि कम्पेअर विथ दी रियालिटी. आणि याच्या एक्झॅक्ट उलट आहे इंडक्टिव्ह. मी ऑब्झर्वेशन केलं की मुली काय येत आहेत पहिल्या गुणवत्ता यादी, त्याच्यावरनं हायपोथिसिस बनवला. आय टाईड अप ऑल दिस टुगेदर, I gave a general explanation and I built a theory. This form of research, according to me, म्हणजे मी असं नाही म्हणत की हा श्रेष्ठ आहे आणि हा श्रेष्ठ आहे. मला वैयक्तिकरित्या हा आवडतो की तुम्ही एखादी थेरी बनवू शकता की तुमच्या नावाने, आणि अशा असंख्य थेरी आहेत तो जगात, पण तुमचं ऑब्झर्वेशन हवं. म्हणजे आता मधमाशा कमी होत चालल्या आहेत, तर कोणी म्हणतात पृथ्वीचा अंत आलाय, हे ऑब्झर्वेशन आलाय. फुलपाखरू दिसतात का हो तुम्हाला आता? नाही दिसत. चिमण्या दिसतात का आजकाल? नाही दिसत. मग हे कोणत्या ग्लोबल वॉर्मिंग थिअरी किंवा मोबाईल टॉवर किंवा कशाशी लिंक आहेत का? ज्यांचं ऑब्झर्वेशन स्ट्रॉंग आहेत ना, दे कॅन कम आउट विथ अ थेरी. डिडक्टिव्ह इंडक्टिव्ह राहील लक्षात. मग आता जनरल आधी शोधायचं, त्याला मॅनेज करायचं, त्याला वापरायचं आणि त्याचा रिव्ह्यू करायचा. मगाशी मॅडम तुम्हाला सांगत होत्या तुम्हाला या 8 दिवसात काहीतरी याच्याबद्दल शिकायला मिळेल. मी तुम्हाला पुढे याची ट्रिक सांगतो. पुढे सांगतो मी, पुढच्या स्लाइडमध्ये सांगतो. ठीक आहे, हे जनरल फॉर्मॅट आहे.
ज्या लोकांचं रजिस्ट्रेशन झालंय त्यांच्याकरता नाही, पण ज्यांना PhD करायचं आहे किंवा कोणतेही रिसर्च करायचं आहे, why I'm choosing this subject, what are the pre-explored problem area, what will be my problem area, what new area will be opened after my study, have I studied previous research and gone for the title, how I am going to design my research study, what will be my contribution to literature. Contribution to literature म्हणजे कानेटकर मॅडमनी काही रिसर्च केलं आणि मी त्यांना कानेटकर 2021, that is when somebody start you citing, that is called as contribution to literature. किंवा तुम्ही एखादी नवीन संकल्पना मांडली. माझ्या बाबतीत तो एक ऍक्सिडेंट झाला होता. मला हे सगळं माहित होतं कारण मी एका वेगळ्या बॅकग्राऊंडने आलो होतो. पण माझ्या संशोधनामध्ये जे MG नरेगा होता, मनमोहन सिंगनी आणलेली स्कीम, आणि गावातल्या मार्जिनल लोकांच्या म्हणजे अल्प भूधारकांच्या ज्या बायका होत्या त्यातल्या त्यात आदिवासी, त्यांचं सशक्तीकरण कसं झालं हे मला एका असोसिएशन ऑफ ॲट्रिब्यूट मध्ये ते दिसलं. ते फक्त कोरिलेशन होतं. मग त्याच्यावर मी काहीतरी लिहिलं. मग पुढे कुठेतरी माझे सायटेशन झाले 15-16 मध्ये वगैरे. मग नंतर ते थांबलं. तो एखादं होतं म्हणजे नरेगावरनं महिला सशक्तीकरण हे एक लिंकेज, आणि हे सुद्धा ट्रायबल भागातलं होतं, आदिवासी भाग. मोस्ट टाइम हे मी ट्रायबल किंवा अंडर डेव्हलप एरियातच करतो. त्याच्यातनं ते बाहेर आलं होतं चुकून. तर ते मध्ये बरेचदा साईट झालं. आता बहुतेक ते होत नसावं कारण मग नंतर स्कीमही आल्या, पण MG नरेगा इज स्टील देअर. सो जेव्हा कोणी तुमचं काम साईट करेल विल बी दी कॉन्ट्रीब्युशन टू दी लिटरेचर. काय करायचंय तुम्हाला, तुमच्या सिनॉप्सिस मधले कीवर्ड, एम ऑब्जेक्टिव्ह हे लक्षात ठेवायचे कोणते की आहे. प्रत्येक कीवर्ड साठी 20 आर्टिकल डाउनलोड करायचे. एक वेबसाईट आहे SSRN.com, सोशल सायन्स रिसर्च नेटवर्क.com. याचं नाव जरी सोशल सायन्स असेल तरी इथे दुनियेतले सगळे लोक येतात. लॉग इन फ्री आहे, डाउनलोड फ्री आहे. प्लॅगरिझम वगैरे करू नका, सायटेशन वगैरे प्रॉपर करा. कोणाचं घेत असाल, मी आहे तिथे आणि मला खूप मदत केली युरोपमधल्या विद्यार्थ्यांनी. तुमच्या चुका ते सुधरवतात, तुम्हाला सांगतात सर असं चालू आहे तसं चालू आहे. हल्ली मी काही ऍक्टिव्ह नाही आहे गेले 3-4 वर्ष. सुरुवात मी तिथून केली होती माझ्या, मला त्यांचा खूप फायदा झाला. तर तिथे आर्टिकल मिळतील. scholar.google.com, त्यावेळेस स्कॉलर नव्हतं आमच्या वेळेस, आता गुगल स्कॉलर आहे. आर्टिकल डाउनलोड करायचे, वाचायचे ते पेपर आर्टिकल आणि रिलिव्हंट टाइम फ्रेमचे आर्टिकल घ्यायचे. तुमचा विषय या शतकातला आहे, तुम्ही 1990च्या नंतरचेच आर्टिकल घ्या. 70-80चे घेऊ नका, मग ते इरिलेव्हंट होतात. एक अजून सांगतो, हायपोथिसिस अँड क्वेश्चन. देयर इज अ लिंकेज. म्हणजे मी तुम्हाला एक सांगतो एका सोप्या भाषेत, टायटल ऑफ युअर थिसिस इज इक्वल टू युअर एम इज इक्वल टू युअर ऑब्जेक्टिव्ह इज इक्वल टू स्टेटमेंट ऑफ प्रॉब्लम इज इक्वल टू हाइपोथेसिस. जो लोग PhD कर रहे हैं ना, ये लेक्चर होने के बाद अपना सिनॉप्सिस खोल के देखो लिंकेज है क्या. मी जेव्हा एखादा थिसिस बघतो ना, मी त्याचं लिंकेज बघतो लिटरेचरच्या आधी. त्याचं जर लिंकेज असेल ना तर मग मी लिटरेचर वाचतो. मग मी म्हटलं की हे पास होने वाला कॅन्डिडेट, इसको तो बिना वायवा दे दो. हे क्रिटिकल असतं. कोणाचे गाईड सांगतात होय असं करायला. म्हणजे मी एक बोटावर मोजणारे नागपूर विद्यापीठातले जर गाईड सोडले किंवा इतर विद्यापीठातले सोडले, हे कोणी सांगत नाही. हे स्वतःहून शिकावं लागतं. परत एकदा सांगतो, टायटल ऑफ युअर थिसिस इज इक्वल टू एम इज इक्वल टू ऑब्जेक्टिव्ह इज इक्वल टू स्टेटमेंट ऑफ प्रॉब्लेम इज इक्वल टू हाइपोथेसिस. बरं, याच्यात तुम्ही आता चेंज करू. तुम्ही म्हणा सर आपने बता दिया, मेरे इसमें गड़बड़ है. अब तू कुछ नहीं कर सकता बेटा, वो RRC ने अप्रूव कर दिया, अब तेरे को वहीच करना पडेगा. पण जेव्हा फ्युचर मध्ये घ्यायला आम्ही जे कामं घेतो ना, तर आमचे कामं गव्हर्नमेंट एजन्सी स्क्रुटिनाइज करते प्रपोजल आणि मग आम्हाला प्रोजेक्ट देतो. म्हणजे आपल्याला लाज नाही वाटली पाहिजे की हे मला कळत नाही बेसिक रिसर्च. तर PhD मध्ये ज्या चुका होतील आता होऊ द्या. टायटल वगैरे तुम्हाला बदलता येत नाही, हायपोथेसिस बदलता येत नाही, एम ऑब्जेक्टिव्ह बदलता येत नाही, पण भविष्यात हे लक्षात ठेवा ज्यांना रिसर्च करायचा आहे. टायटल इज इक्वल टू एम इज इक्वल टू ऑब्जेक्टिव्ह इज इक्वल टू स्टेटमेंट ऑफ प्रॉब्लेम इज इक्वल टू हायपोथेसिस. राईट. थोडं आता जातो पुढे. सर्च
मगाशी मी तुम्हाला सांगितलं गुगल स्कॉलर वापरा आणि 5 वर्षात तुमच्या विषयाशी संबंधित एखादी तरी कॉन्फरन्स अटेंड करा. हे विज्ञानातल्या लोकांना महत्वाचं असतं. असं नाही की नॉन साइंसला नाहीये, बट अगर एखादी होती है वहां जाके 2-3 दिन बैठने का, पूरा मटेरियल लेके आने का, सब सुनने का, रिकॉर्ड करने का, इट हेल्प्स अ लॉट. हा, माहिती. तुम्हाला त्या ऑथरची क्रेडिबिलिटी माहित पाहिजे. आता तुम्ही बघितलं का युजीसीनी काल परवा, मी ती बातमी बरोबर वाचली नाही, पण आता युजीसीनी नवीन नियम आणलाय, म्हणजे ज्यांचं रजिस्ट्रेशन झालंय त्यांना लागू होतं का मला माहित नाही. आता तुम्हाला फक्त पीअर रिव्ह्यू जर्नलमध्ये एक पेपर पब्लिश करावा लागणार आहे. हे मी ऑफिशियली सांगत नाही, तुम्हाला नोटिफिकेशन येईल युजीसी कडनं ऑर्डिनन्स, पण युजीसीनी म्हटलं की आता स्टँडर्ड क्वालिटीच्या जर्नलमध्ये पीएचडी करताना एक पेपर पब्लिश करावा लागेल, 2 करावे लागणार नाहीत, कारण लोक आलतू फालतू जर्नलमध्ये पब्लिश करायचे. त्याच्यामुळे कुठूनही माहिती घेताना ऑथरची क्रेडिबिलिटी, ते जर्नल कोणाचं ऑफिशियल आहे, ऑथॉरिटिव्ह आहे, किंवा ती कोणाची वेबसाईट आहे, त्याचा लक्षात ठेवायचं. हे डिस्क्रिप्शन तर ठीक आहे, हा फॉर्मॅट तुम्ही तुमच्या हिशोबाने बघा, तुमचं विद्यापीठ काय देतं तुम्हाला. जनरली इंट्रोडक्शन असतं, मी तुम्हाला अगदी छोट्या छोट्या याच्यात सांगतो, 5 ते 6 पानं. लिटरेचर रिव्ह्यू 21 ते 28 पानं. मेथड 12 ते 22 पानं. आणि मग इथून तुम्ही त्याला पुढे घेऊन जा. एक चांगला थिसिस आता मागे पुढे आपण प्रिंट करतोय, 175 पानं सगळं मिळून पाहिजे. लोक 1,500 हजाराचे बनवतात, लोक 100 पानाचे बनवतात. 250, 300, 325 पानं जर पाठपोरे धरले तर 150 ते 175 मध्ये आपला थिसिस सगळं आलं पाहिजे. सॉरी, बरेचदा ते सांगू शकाल का? Sir, please repeat once again how many pages are. हाँ, ये मैं मेरा रूल ऑफ थंब दे रहा हूँ, ये कोई कानून नहीं है. इंट्रोडक्शन 7 पन्ने मैक्सिमम, 7. रिव्यू ऑफ लिटरेचर 14 से 22 पन्ने, 14 to 22. मेथड 15 to 20 पेजेस. फिर उसके बाद आपको जहां लेके जाना है वहां लेके जाओ. जनरली मेजर आपका काम डिस्कशन वगैरह में जाता है. ये जो 3 चैप्टर का टोटल किया ना, उसका डबल आगे का आता है. तो ये मोटा मोटी अपन मान लो ये 55 पन्ने हो गए, तो 100 पन्ने आगे के, और उसमें 50 जोड़ लो, 250 पन्ने में थीसिस होता है ना. लोग इतना कुछ लिखते हैं ना, तर इंट्रोडक्शन के मैंने 50-50 पन्ने देखे, तो काय लागतं तुम्हाला एवढं लिहायला? कागद वेस्ट नाही करायची. लोकांमध्ये गैरसमज आहे, मी जितका छापेल तितका मी इंटेलिजंट. चुकीचं आहे. अमेरिकेमध्ये 7 पानाच्या थिसिसला पीएचडी मिळाली होती माहिती का, पण त्यांचं ऑटोनॉमस सिस्टम आहे म्हणा. पण तरीही आपला प्रबंध माझ्या मते, बरं काय, माझं वैयक्तिक मत आहे, मी ऑथॉरिटी नाहीये, 350 ते 375 पानं मागे पुढे, म्हणजे साध्या बाइंड केलेल्या 180 पानं. दॅट्स इट. 200 पानं घ्या ना साहेब, त्याच्यावर नका जाऊ तुम्ही. ठीक आहे. So we have to understand the basic research in selection of RM. हे सगळं आपण का शिकलो, म्हणजे you will understand how you are going to conduct a research. Information is a key. Without information and data, most research are driven by both data and information. Keep it simple and focus. First you understand yourself, then you take a step further, right? And person who never make a mistake has never tried something. करा, चुका करा, नो डाऊट. माझ्याही चुका झाल्या होत्या, पण आता जे आम्ही कामं करतो आहोत, जे कोरोनामधले आमचे 2 वर्ष वाया गेलेत, ती धार सगळी बोथट होऊन गेली संशोधन करायची. आत्ता पहिला चान्स मिळाला, तर यू रिअली एन्जॉय दॅट अँड यू लर्न न्यू थिंग्स. खूप नवीन काही शिकायला मिळतं. म्हणजे आम्हाला असं वाटतं की वी आर नो वन, आम्ही कोणीच नाही आहोत. याच्यात असे वेगवेगळ्या पद्धतीने संशोधन करणारे लोक आहेत ना, बिकॉज इट्स अ इव्हॉल्विंग मेथड. बऱ्याच नवीन मेथड येतात, नवीन डिझाईन येतात, टूल वगैरे सेम राहतील, स्टॅटिस्टिकल टेस्ट सगळ्या सेम राहतील. फक्त तुम्ही तो कोणत्या पद्धतीने करता. जसं आता तुम्ही बघता ना, फ्युजन, चायनीज, इंडियन, जेवायच्या पद्धती फ्युजन मध्ये आल्या, मग तसं रिसर्च मध्ये होत आहे, फ्युजन होत आहे. तर ठीक आहे, काही ज्या इव्हॉल्व्ह होत आहेत त्या इव्हॉल्व्ह होऊ द्यायच्या, काही जशा आहेत तशा ठेवायच्या. क्लिअर. मी आता
थेरॉटिकल फ्रेमवर्क जातो, कारण मला जनरली तुमचे 22 ते 30 मिनिटं लागतील याच्यावर, कारण हे फार कमी लोकांना समजतं. बट इट्स ओके, मी तुम्हाला समजवायचा सोप्या भाषेत एक प्रकार करेल, प्रयत्न करेल. दिसतंय हे? येस सर. ओके. नाउ Yes, sir. Yes, sir. थेरोटिकल फ्रेमवर्क का मतलब क्या? इट इज अ कलेक्शन ऑफ इंटर रिलेटेड कन्सेप्ट. परत एकदा लक्षात ठेवा, इंटर रिलेटेड कन्सेप्ट विच आर जस्ट लाइक अ थेरी बट नॉट नेसेसरीली वेल वर्कड आउट. आपका थीसिस का जो टाइटल होता है ना, मेरे को कोई भी एक टाइटल बताइए, मी कागदावर लिहितो. मला सांगा बरं एखाद्याचं टायटल, म्हणजे मी तुम्हाला टायटल सोबत उदाहरण देतो. कोणी एक सांगा, प्रिफरेबली इंग्लिश वाला टायटल सांगा. Studies of medicinal plant from Fansad Wildlife थांबा Sanctuary. थांबा थांबा, हळूहळू बोला. काय? Studies of medicinal plant MEDICINL, medicinal plants from Fansad Wildlife Sanctuary. स्पेलिंग काय कॉन्सल्टचं? Fansad, PHANSAD, Fansad. का कुठला जिल्हा आहे हा फणसाड? In Raigad district, sir. म्हणजे Near कोकणातला? Murud. Yeah, near Murud. ओके, फ्रॉम फणसाड. Wildlife Sanctuary, Raigad. वाईल्ड लाईफ सँच्युरी रायगड. हाँ sir. स्टडी ऑफ मेडिसिनल प्लांट. आता बघा, वन्स म्हणजे मी तुम्हाला सांगतो की हे बनवायचं कसं थेरॉटिकल फ्रेमवर्क. आता आपण यांचा टॉपिक घेतलाय, स्टडीज ऑफ मेडिसिनल प्लांट फ्रॉम फणसाड वाईल्ड लाईफ सँच्युरी रायगड. आता याच्यातले कीवर्ड कोणकोणते आहेत ते आपल्याला लाल पेननी अंडरलाईन करायचे. त्याच्यातलं पहिलं कीवर्ड कोणतं आहे? मेडिसिनल प्लांट. बरोबर आहे? करेक्ट? बाकीचे लोकही हो म्हणा, कारण मी इथे लाल पेननी ऍक्च्युली अंडरलाईन करतो. दुसरं काय आहे कीवर्ड याच्यातला? Fansad. फणसाड इज Fansad is a area, a na, name. sir? It is not a keyword. What is the different? काय आहे दुसरा कीवर्ड? वाईल्ड लाईफ सँच्युरी. हे दोन शब्द आहेत, तर आपण त्याला एक धरू. वाईल्ड लाईफ सँच्युरी हा एक शब्द धरू. म्हणजे यांच्या थिसिसच्या टायटल मध्ये दोन शब्द आलेत. एक आला मेडिसिनल प्लांट आणि एक आला वाईल्ड लाईफ सँच्युरी. आता हे फक्त स्टडी करतायत, हे काही याचा उपयोग म्हणा किंवा याच्यावर कोणता प्रयोग म्हणा, हे काही तसं करत नाहीये. आता कन्सेप्ट बघा, याच्यातले कोणते कन्सेप्ट आलेत? एक कीवर्ड आहे मेडिसिनल प्लांट, एक आहे वाईल्ड लाईफ सँच्युरी. आता तुम्हाला वाटतं का या टायटल मध्ये कन्सेप्ट आहेत काही? यांच्या टायटल मध्ये कन्सेप्ट आहेत का? नाहीये. राईट? मेडिसिनल प्लांट आणि वाईल्ड लाईफ सँच्युरी हे दोन वेगवेगळे ऍस्पेक्ट आहेत, पण हे दोन एकमेकांशी जोडलेले आहेत का? अबे उत्तर द्या ना बे, तुम्ही इतके स्लो कसे? एक तो ऑनलाइन में पढ़ा, तुम मेरे सामने रहोगे ना तो मैं तुमको डांट के पढ़ा सकता हूँ. हे जुळलेले आहेत दोन, राईट? हा, म्हणजे मेडिसिनल प्लांट्स आर कनेक्टेड टू दी वाईल्ड लाईफ सँच्युरी. इन शॉर्ट, we are seeing medicinal plant inside the wildlife sanctuary. Do you agree that? Yes. Medicinal plant can be grown anywhere in the world, but she is studying medicinal plant within the wildlife sanctuary. So I will connect these two keywords. There is no concept. Now, first, ये जिनका टॉपिक है, प्लांट की डेफिनेशन ढूंढनी है. जो दुनिया में पहला आदमी होगा जिसने मेडिसिनल प्लांट की डेफिनेशन बनाई, वो इनके लिटरेचर रिव्यू में छपड़नी चाहिए. वो हो गई थेरी नंबर 1. आता त्याच्यावर एक व्हर्टिकल लाईन काढायची, तिथे लिहायचा थेरी नंबर 1, म्हणजे थेरी ऑफ मेडिसिनल प्लांट. करेक्ट? दूसरा कीवर्ड है वाइल्ड लाइफ सेंचुरी. लिटरेचर में वाइल्ड लाइफ सेंचुरी की डेफिनेशन क्या है?
किसने डिफाइन किया था, इसकी थ्योरी नहीं होगी, इसकी डेफिनेशन होगी। पर अगर उसने जो वाइल्ड लाइफ सेंचुरी के ऊपर अगर एक आधी थ्योरी बनाई होगी कि ऐसा एरिया जिसमें ये एक्टिविटी होती है उसको वाइल्ड लाइफ सेंचुरी बोला जा सकता है, तो उसके नीचे मैंने एक वर्टिकल लाइन बनाई, दैट इज थ्योरी नंबर 2, T1 T2 ग्राफिकल फ्रेमवर्क। मला माझ्या टायटल मध्ये असलेल्या कीवर्डची थ्योरी माहित पाहिजे, T1 T2। अब लिंकेज, कुठे गेला रे शब्द लिंकेज, लिंकेज एक येईल। अब इनके टाइटल में लिंकेज है क्या? यस। कौन सा लिंकेज है? मेडिसिनल प्लांट इन वाइल्ड लाइफ सेंचुरी, बरोबर है। अब मैंने ये दो वर्ड को कनेक्ट करके इनका लिंकेज किया, दिस इज कॉल्ड एज कंसेप्ट 1। हा झाला कंसेप्ट, मेडिसिनल प्लांट इन वाइल्ड लाइफ सेंचुरी, ये हो गया कंसेप्ट। So I am linking two words to form one concept. कि medicinal plant outside wildlife sanctuary can be different. Medicinal plant within the wildlife sanctuary can be different, right? So ये मैंने concept लिया। अब चूंकि मैंने medicinal plant की theory ढूंढ के निकाली, medicinal plant in wildlife sanctuary निकाला मेरे टाइटल से। अब मुझे देखना है कि मेडिसिनल प्लांट इन वाइल्ड लाइफ सेंचुरी के ऊपर थ्योरी है क्या? 100% थ्योरी असेल, ती थ्योरी मी शोधली आणि C1 च्या खाली मी लिहिलं थ्योरी नंबर 3, थ्योरी नंबर 3। आता मॅडम मला हे सांगा, तुम्ही याच्यात काय काय स्टडी करणार आहे मेडिसिनल प्लांट मध्ये? काय काय स्टडी करणार आहे तुम्ही? सर आवाज मेडिसिनल प्लांट मध्ये तुम्ही काय काय स्टडी करणार आहे? हॅलो हॅलो हेलो हा, मेडिसिनल प्लांट मध्ये तुम्ही काय काय स्टडी करणार आहे मॅडम? हेलो अरे उनका आवाज नहीं आ रहा, बाकी लोगों को आ रहा है मेरा आवाज? मेडिसिनल प्लांट फाइंड आउट केल्यानंतर सर त्याचं अनालाइज का कसा एनालिसिस करणार आहे? हॅलो सर आफ्टर आयडेंटिफिकेशन अनालिसिस इज मस्ट हा, का काय करणार आहे एनालिसिस मध्ये? केमिकल कॉन्स्टिट्युएंट्स टू फाइंड आउट द केमिकल कॉन्स्टिट्युएंट्स। ओके, आता तुमच्या मेडिसिनल प्लांटच्या तिथे मी एक आडवा एरो केला, केमिकल कॉन्स्टिट्युएंट्स, केमिकल कॉन्स्टिट्युएंट्स। ओके, अजून काय चेक करणार आहे तुम्ही? नाही सर एवढंच। तेवढंच ना? हा, किती प्रकारचे झाडं बघणार आहे तुम्ही? सर अजून तरी डिसाइड नाही केलेलं, पण 200। ओके, 200 प्लांट, त्याचं केमिकल कॉन्स्टिट्यूट आणि त्याचं काही अप्लिकेशन वगैरे शोधणार आहे का तुम्ही? नाही सर। मग नुसतं केमिकल कॉन्स्टिट्यूशन सांगून तुम्ही काय करायचा प्रयत्न करताय? हा नाही, युजेस तर येणारच आहे सर, बट कदाचित पॉइझनस अँड नॉन पॉइझनस असं कॅटेगराइज करायचं। ओके, पॉइझनस, नॉन पॉइझनस, पॉइझनस अँड NP। आणि मग कारण तुम्ही या सगळ्यांना मेडिसिनल कॅटेगरी मध्ये टाकलाय, म्हणजे औषधी उपयोगी वनस्पती, मग याच्यातल्या पॉइझनस आपण हटवून देऊ, पण त्याचाही नाही, त्याचाही उपयोग होतो का? जसं सापाचं विष औषधासाठी वापरतात तसं विषारी, हा ठीक आहे, म्हणजे पॉइजनस आणि नॉन पॉइजनस। ओके, आता बघा मैंने क्या किया, मैं अभी सबको हिंदी में बनाता। इनका टाइटल है स्टडीज ऑफ मेडिसिनल प्लांट फ्रॉम हंसाड वाइल्ड लाइफ सेंचुरी रायगढ़ डिस्ट्रिक्ट। मैंने मेडिसिनल प्लांट और वाइल्ड लाइफ सेंचुरी ये दो कीवर्ड हाईलाइट किए, उनको लाल पेन से अंडरलाइन किया। मैंने लिटरेचर में जाके मेडिसिनल प्लांट का डेफिनेशन पहले किसने दिया और मेडिसिनल प्लांट से रिलेटेड अगर कोई थ्योरी होगी कि इन टाइप के प्लांट को मेडिसिनल बोला जाता है
आदिमानापासून कोणतरी लोकांनी शोधलेलं असेल, पण ते लिटरेचरमध्ये आलं असेल कोणत्या तरी शतकात, 18व्या 19व्या 20व्या वगैरे जे असतं ते, त्याच्यावरची मी थेरी शोधली और मेडिसिनल प्लांट के ऊपर एक लंबी डंडी बना के मैंने T1 लिख दिया, उससे रिलेटेड थेरी एक पहली थेरी। सेम थिंग मैंने वाइल्ड लाइफ सेंचुरी को किया। वाइल्ड लाइफ सेंचुरी का डेफिनेशन, किस चीज को वाइल्ड लाइफ बोलते हैं, उससे रिलेटेड थेरी T2। स्टेप 3 में मैंने क्या किया, मेडिसिनल प्लांट और वाइल्ड लाइफ को जोड़ के मैंने बनाया कॉन्सेप्ट नंबर 1, मेडिसिनल प्लांट इन वाइल्ड लाइफ सेंचुरी। आता याच्यावरही कोणतरी रिसर्च केलं असेल की जंगलामध्ये असणाऱ्या औषध उपयोगी वनस्पती, त्याची थेरी नंबर 3। ये हो गया, ये मेरे T1 T2 T3 और C1 ये मैंने डायग्राम निकाल लिया। अब मैं मेडिसिनल प्लांट के ऊपर गया, एक आड़ी डंडी निकाली, मैंने लिखा 200, मतलब मैं 200 मेडिकल के पौधे, मेडिसिनल पौधे स्टडी करना। दूसरे डंडी में लिखा केमिकल कंपोजिशन, इनका मैं केमिकल कंपोजिशन चेक करूंगा। और तीसरे डंडे में मैंने लिखा पॉइजनस नॉन पॉइजनस, याची फक्त एक डायग्राम काढलेली आणि ही डायग्राम मी माझ्या चॅप्टर 3च्या पहिल्या पानावर जोडली। मला हे सांगा तुम्ही, मी जेव्हा यांचं टायटल वाचलं नुसतं, मला काही कल्पना आली का त्याच्यावरनं? आली थोडी बहुत, पण जर मी ही डायग्राम वाचली तर मला कळलं की याच्यात 3 थेरी आहेत, एक कन्सेप्ट आहे, 200चं सॅम्पल आहे, केमिकल कंपोजिशन आहे, पॉइझनस नॉन पॉइझनस हे मेजर करणार। म्हणजे थेरॉटिकल फ्रेमवर्कनी जो रिव्ह्यूअर असतो, माझ्याकडे ते रिव्ह्यू करायला आलं तुमचं, तर मला ताबडतोब कळेल की तुम्ही काय करता। आणि इट विल ऑल्सो गाईड व्हॉट स्टॅटिस्टिकल रिलेशनशिप यू आर लुकिंग फॉर। आता तुम्ही इथे स्टॅटिस्टिक्स वापरणार नाहीये, पण आय स्ट्रॉंगली ऍडवाइज यू टू सी द कॉमन केमिकल कंपोनेंट। ऐकताय ना तुम्ही माझं? आता हे विशेष लक्ष देऊन ऐका। 200 झाडांमध्ये प्रत्येक झाडामध्ये 5 केमिकल तुमच्याकडे आहे 1000। आता 1000 मध्ये तुम्ही कॉमन ग्रुप एक शोधा, त्याचं कोरिलेशन, त्याचं काय म्हणतात कॉमनलिटी, असोसिएशन ऑफ ऍट्रिब्यूट ते बघा, आणि जे नॉन कोरिलेटेड आहेत म्हणजे जे तुम्हाला फक्त एकामध्ये दिसले किंवा प्रत्येकामध्ये एक एक वेगळं दिसलं, त्याला त्या डेटाला वेगळा सिग्रेट करा और इसके ऊपर से आप बेहतरीन स्टॅटिस्टिकल रिलेशनशिप निकाल सकते हैं। म्हणजे काय कराल तुम्ही, या 200 झाडांना एका विशिष्ट ग्रुपमध्ये ग्रुप करू शकाल। जनरली झाडांचं ग्रुप कोण करतं? बोटॅनिक्स वाले, बॉटनी वाले, पण तुम्ही याचं ग्रुपिंग कशावर कराल? केमिकल कंपोजिशन वर करा, आणि त्याच्या मागचं कारण काय राहील? याची उपयोगिता। हो गया ये बढ़िया रिसर्च, और क्या चाहिए आपको? कळलं? याच्यासाठी थेरॉटिकल फ्रेमवर्क कामाचं असतं। म्हणजे तुम्हाला तुमच्या टायटल वरनच सगळ्या गोष्टी फटाफट कळतात काय करायचं आहे। सब लोग इस तरीके से डायग्राम बनाने की कोशिश करो आज शाम को। अपना टाइटल लिखने का, कीवर्ड हाईलाइट करने का, उससे रिलेटेड थ्योरी निकालने का, इंटर रिलेटेड कंसेप्ट निकालने का, और आप क्या करने वाले उसके डायग्राम लाइन वाइज बनाने का। कळलं? तुम्ही जे आता डायग्राम लिहिलं तो शेअर करू शकाल का? म्हणजे मी फोटो काढून आत्ता पाठवतो कनेक्ट कर मॅडमला, पण माझं हँडरायटिंग बेकार आहे। एक अजून क्वेश्चन होता, आता हे जे मॅडमनी सांगितलं हा सायंटिफिक किंवा सर हेच आपण म्हणजे सायन्स मधलं तुम्ही जेव्हा म्हणाला क्वांटिफाय आणि क्वालिफाय, तर हे क्वांटिटेटिव्ह कडे जास्त वळत आहे। तर समजा आपण बाकीचं बघितलं की जजमेंटल जे तुम्ही बोलला होता की मोर जनरलाइज्ड, तर त्या भागात मग हे कसं काय असा डायग्राम क्रिएट करू शकतो? फॉर एक्झाम्पल माझं जसं पेंटिंगचं टायटल आहे, थांबा सांगा एक मिनिट, मला लिहू द्या तुमचं टायटल। सांगा टायटल काय तुमचं? माझं आहे कॉन्ट्रीब्युशन ऑफ फिमेल पेंटर्स। थांबा कॉन्ट्रीब्युशन ऑफ फीमेल पेंटर इन कंटेम्पररी इंडियन आर्ट्स। कंटेम्पररी इंडियन आर्ट एन एनालिटिकल स्टडी। ठीक आहे। आता मला सांगा याच्यातले कीवर्ड कोणते आहेत? फीमेल पेंटर्स। व्हेरी गुड,
फिमेल पेंटरला लाल पेननी अंडरलाईन केलं. दुसरं इंडियन आर्ट्स म्हणजे कंटेम्पररी इंडियन. आपण कंटेम्पररीला एक वेगळा शब्द ठेवू आणि इंडियन आर्टला एक वेगळा शब्द ठेवू. हा, म्हणजे तुमच्याकडे झाले 3 कीवर्ड: फिमेल पेंटर, कंटेम्पररी, इंडियन आर्ट. आता फिमेल पेंटर. आता जनरली म्हणजे तुमचे जे काही, समजा मी तुमचा गाईड असतो ना, तर मी पेंटरच्या ऐवजी आर्टिस्ट म्हटलं असतं, पण पेंटर इज अ व्हेरी स्पेसिफिक, दॅट इज ओके. अँड आर्टिस्ट कॅन बी पेंटर अँड पेंटर कॅन ऑल्सो बी आर्टिस्ट. पण इथे ऑलरेडी एक इंडियन आर्ट शब्द आलाय, मी तुमचं टायटल फिमेल आर्टिस्ट इन कंटेम्पररी इंडियन आर्ट असं म्हटलं असतं, बट इट्स ओके. आता फिमेल पेंटर किंवा फिमेल आर्टिस्ट हे तुम्हाला लिटरेचर मध्ये शोधावं लागेल. ही संकल्पना सगळ्यात आधी कोणी मांडली, लिटरेचर मध्ये आली. याचा अर्थ की काय करते, कशी असावी, काय केलं की ती फिमेल आर्टिस्ट होते, म्हणजे नुसती फिमेल आहे म्हणून ती आर्टिस्ट झाली का, तर आर्ट संबंधित असलेली हे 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 असं केलं तर ती आर्टिस्ट किंवा पेंटर होते. तर आता या संबंधीची थेरी मिळेल की नाही हे मला माहित नाही, पण लेट्स ॲज्युम नाही मिळणार. तर मी फक्त याची लिटरेचर मधली याची डेफिनेशन TFI मी याची डेफिनेशन फिमेल आर्टिस्टची मांडली. आता मी आलो कंटेम्पररी. कंटेम्पररी हा एक ऍब्सोल्यूट शब्द आहे. आपण कंटेम्पररी आर्ट, कंटेम्पररी म्हणजे मॉडर्न, आपण त्याला म्हणतो थोडं समकालीन. सो पहिले तुम्हाला बघायचं आहे, कंटेम्पररी हा एक इंग्लिश भाषेतून आलेला शब्द आहे. याची व्याख्या ही तुमची डेफिनेशन 2. याच्यावर काही थेरी मिळणार नाही तुम्हाला. आणि इंडियन आर्ट, इंडियन आर्टची सुद्धा तुम्हाला तिसरी डेफिनेशन मिळेल की भारतीय कलाकृती किंवा भारतीय कला काय जी आहे त्याची व्याख्या. आता मी काय केलं, हे कंटेम्पररी इंडियन आर्ट हे 2 जोडलेत आणि याच्यावरची पहिली थेरी काढली आहे. कंटेम्पररी इंडियन आर्टची तुम्हाला थेरी मिळून जाईल लिटरेचर मध्ये, राईट. ही झाली तुमची T1, थेरी 1. आणि आता मी फिमेल पेंटर आणि कंटेम्पररी इंडियन आर्ट या दोघांना जोडलं. हे झालं माझं इंटरलिंकेज. मला कंटेम्पररी इंडियन आर्ट मध्ये माझ्या फिमेल बघायच्या आहेत, हे जोडलं. हे झालं तुमचं लिंकेज नंबर 1, L1. आता मला सांगा, याच्यात कॉन्ट्रीब्युशन हा कन्सेप्ट आहे. तुम्ही काय मेजर करणार आहे? जसं मगाच्या मॅडम म्हणे ते 200 झाडं, केमिकल, पॉयझन, नॉन पॉयझन, तुम्ही यांचं कॉन्ट्रीब्युशन कोणत्या अँगल मधनं काय सांगणार हे सांगा मला. एक स्पेसिफिक वेळ म्हणजे टाइम बाउंड एक मिनिट कॉन्ट्रीब्युशन याच्यात घेऊ शकतो. थांबा. आता कॉन्ट्रीब्युशन मध्ये मी एक व्हर्टिकल लाईन घेतली, त्याला आडवं. टाइम पिरियड म्हणता तुम्ही? टाइम पिरियड. टाइम पिरियड तो कुठून ते कुठून राहील? 1960 ते 2000. 1960 ते 2000. बर, अजून काय घेणार? आणि त्यातल्या त्यात दुसरं अजून गोष्ट घेतली की फिमेलनी फिमेल वर केलेले पेंटिंग्स किंवा कॉन्सेप्ट बेस्ड फेमिनिझम वर केलेले. फेमिनिझम हा दुसरा, FEMINISM, फेमिनिझम हा दुसरा कॉन्ट्रीब्युशन मध्ये. अजून काही? सध्या तर हे 2च घेतले. आता ऐका, आता याचे छाले कसे पाळायचे मी तुम्हाला सांगतो. तुम्ही जेव्हा फिमेल पेंटर म्हणता तर ती 10 वर्षाची असू शकते किंवा ती 100 वर्षाची असू शकते. ती शिक्षित असू शकते किंवा अशिक्षित असू शकते. ती अर्बन असू शकते किंवा रुरल असू शकते. अहो, भारतामध्ये अशी कामं करायला सोन्याची खदान आहे. हो, खदान. तुम्ही आता याचे छिलके पाडायला लागा की फिमेल पेंटर. तुम्ही याचे अर्बन, रुरल, ट्रायबल, अर्बन किंवा ट्रायबल, अर्बन. आणि तिसरा मुद्दा मी काय म्हटला होता, एज वाईज. तुम्ही चाइल्ड आर्टिस्ट, एक्सोलंट आर्टिस्ट आणि सिनियर आर्टिस्ट. एखादा शब्द शोधा त्याला, सिनियर आर्टिस्ट असा शब्द नाहीये. चाइल्ड आर्टिस्ट, एक्सोलंट आर्टिस्ट आणि पुढचा एक शब्द शोधा. ठीक आहे, यांचं कॉन्ट्रीब्युशन बघा तुम्ही आता. म्हणजे मग तुम्हाला काय होईल
आणि तुम्हाला हे कशात बघायचं आहे 1960 ते 2000 मध्ये, आणि या सब कॅटेगरीमध्ये तुम्हाला फक्त फेमिनिझम बघायचं आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला आता फिमेल आर्टिस्टचे छिलके पाडायचे की तुम्ही कोणकोणत्या संदर्भात त्या फिमेल आर्टिस्ट घ्याल. हा, मग त्यांचं वय तुम्हाला कळलं, त्यांचं शिक्षण कळलं, त्यांचं उत्पन्न कळलं, त्यांची जात कळली, त्यांचं लोकेशन कळलं, आणि मग त्याच्यावर तुम्ही एक रँकिंग द्या. तुम्ही कुठे आहेत, नागपुरात की नागपूरच्या बाहेर आहेत? तुम्ही नागपूरला आहेत की नागपूरच्या बाहेर आहेत? नाही, नागपूरलाच आहे सर. हा, तर तुम्ही तुमच्या गाईडला एकदा भेटा. हे सगळं केल्यावर तुम्ही एक एक स्कोर देऊन त्याचा एक इंडेक्स म्हणण्यापेक्षा एक त्याचा नंबर बनतो, त्या नंबरवर तुम्ही स्टॅटिस्टिकल अनालिसिस लावू शकता. हो, तर तुमच्या गाईडला थोडी जरी आयडिया असेल ना, तर एव्हरीथिंग कॅन बी कन्व्हर्टेड इन टू स्टॅटिस्टिकल थिंग. म्हणजे हे करण्यापेक्षा, नुसतं असं करण्यापेक्षा तुम्ही याला मागून पुढे न्या. हे जे छिलके मी सांगितले ना, छिलके पाडा त्याचे फिमेल आर्टिस्टचे, फिमेल पेंटरचे, राईट. आणि तुम्ही फक्त फेमिनिझम बघताय. आता मला पेंटिंग मध्ये छिलके नाही पाडायचे की ते दगडावरचं पेंटिंग होतं, की कॅनव्हासवरचं होतं, की ऑइल पेंट होतं, की हा पेंट होता, की चुना होता, की गेरू होता. दॅट इज अप टू यू. पण मी प्रत्येक रिसर्चरला सांगतो, तेरे टाइटल में तू जितने छिलके गिराएगा ये डे 1 पे काम करना चाहिए, फिर जाके तेरा सिनॉप्सिस बनेगा. आता तुम्ही जे काही टाकाल ते सगळं अलाउड आहे. छिलके जितकं फक्त तुम्ही कंटेम्पररी इंडियन आर्टला छिलके नाही पाडू शकत. फीमेलला छिलके पाडा आणि पेंटिंगला छिलके पाडा, काम हो जाएगा. कळलं? करेक्ट करेक्ट. येस सर, एकदम एकदम क्लिअर. हे गाईडचं काम आहे. समहाऊ आपल्याकडे गाईड की बत्ती बुझी रहती. सॉरी टू से दॅट. आगे चलो. हा सर, मी काय म्हणते, जर मॅडम तुम्ही असे म्हणालेत ना छिलके पाडा, सो सर मी माझ्या मेडिसिनल प्लांटचं असं करू शकतो का? कॅन आय मीन्स हर्ब, श्रब अँड देन द ट्रीज? ऑफकोर्स ऑफकोर्स ऑफकोर्स, अगदी अगदी. संशोधन म्हणजे छिलके पाडणं. बिलकुल. तुम्ही त्याचं ग्रुपिंग करा, मग त्याच्यानुसार करा, केमिकल कंपोजिशन नुसार करा, पॉइझन सुद्धा करा, त्याचं इकॉनॉमिक व्हॅल्यू काढा, तुम्ही त्याच्यानुसार करा. हो, काम करायला खूप करताय. Which medicinal plants are herb, shrub and then tree? अगदी करा की तुम्ही शासनाकडनं कशाला मान्यता मिळाली त्याच्यानुसार करा, कशाला मान्यता दिली जावी. एखादा, मी नेहमी माझ्या विद्यार्थ्यांना सांगतो, तुम्हाला गौतम बुद्ध नाही, सिद्धार्थ बनायचा आधी विचार करायचा आपल्या संशोधनावर, शांत एकांतवासात. तुमचे मार्ग आपोआप उघडतात. आता मी इतकं काम केलंय त्याच्यामुळे मला ती सवय लागली. आम्हाला ती खोलात जायची ऑटोमॅटिक सवय लागली. पण तुम्हाला ती लागली पाहिजे. कोणाचा गाईडला बरेच कामं असतात, आपण गाईडकडनं अपेक्षाही नाही करू. पण छिलके पाडा. तुमच्या टायटल मध्ये तुम्ही जितके पाडाल तितका तो एनरिच होतो आणि मग त्या रिलेशनशिप पुढे येतात. हा संशोधनाचा महामंत्र आहे माझ्याकडे. पाडा त्याचे. भारतात तर काय काय तुम्ही नाही करू शकत. तुम्ही त्याच्या एज वरून सुद्धा काढू शकता की 200 पैकी 100 झाडं 100 वर्ष जगतात, 50 झाडं 20 वर्ष जगतात. अरे तू क्या नहीं कर सकते, मेरे को बताओ. सब कुछ कर सकते सोचा तो. त्या कोणत्या क्लायमेट मध्ये वाढतात, त्या मोठ्या झाडांच्या खाली वाढतात की लहान झाडांच्या खाली वाढतात, तिथे त्याला ओली जमीन लागते की सुकी जमीन लागते, सूर्यप्रकाश लागतो की नाही लागतो. हजार छिलके पाडू शकता तुम्ही. ते तुमच्यावर डिपेंड आहे तुम्ही काय करता. आणि प्रॉब्लेम काय माहिती का, तुमच्यातला संशोधक कोणी जागवत नाही. प्रत्येकामध्ये तो असतो, तो आपल्याला स्वतःलाच तो जागवावा लागतो. पण मग त्याच्यातनं ते सुंदर रिसर्च बाहेर पडतं. लोक तारीफ करते की क्या सोच आहे आपली. ते तसं झालं पाहिजे. न दिसणारे पैलूवर तुम्ही प्रकाश टाकला पाहिजे. त्याला आपण कॉन्ट्रीब्युशन टू लिटरेचर म्हणतो. आता हे एक्सप्लोरेटिव्ह स्टडी मध्ये खूप कामात असतात, कारण तिथे बरंच काही चाललंय, ते आपण शिकायचा प्रयत्न करतो. हे आता मी तुम्हाला सांगितलं थेअरी अँड आयडिया, ठीक आहे. आणि याच्यामुळे आपण एखादं मॉडेल जर बनवत असू किंवा ज्या डेफिनेशन आता मी तुम्हाला सांगितल्या त्या आपण थेरॉटिकल फ्रेमवर्क मधून घेऊ शकतो. आणि मोस्ट इम्पॉर्टंट आहे की इट प्रोव्हाइड्स अ सायंटिफिक इन्व्हेस्टिगेशन, अ जस्टिफिकेशन टू युअर इन्व्हेस्टिगेशन. म्हणजे तुमचं रिसर्च हे थेअरी ग्राउंडेड आहे, म्हणून त्याला थेरॉटिकल फ्रेमवर्क म्हणतात. कोणतंही रिसर्च हे बेसलेस नसावं. आणि म्हणून आम्ही जे प्रोफेशनल रिसर्च करतो त्याच्याकरता थेरॉटिकल फ्रेमवर्क हे मॅन्डेटरी असतं आम्हाला बनवणं. त्याच्याशिवाय आमचं प्रपोजल पास होत नाही.
तुम्ही जर पीएचडी थिसिस मध्ये असं काही बनवून टाकलं तर ते होतं. आता बघा हे कसं बनवतात हे पुढे त्यांनी दिलेलं. हे मगाशी आपण बघितलं जॉब स्किल गॅप, कस्टमर रॉयल्टी. याला काय करायचं, याला तुम्हाला लिंक करायचं आहे, टायटल, ऑब्जेक्टिव्ह, आणि मग ते लिंकेजेस बघायचे आहेत जे मगाशी मी तुम्हाला सांगितले. डेफिनेशन जी फिट बसेल ती घ्यायची आहे. आता बघा हे कसं करायचं. जनरली मी तुम्हाला पुढच्या स्लाइडवर सांगतो. हे ग्राफिक मध्ये करा. ही डायग्राम अशी असली पाहिजे की ती फक्त आपल्याला कळली पाहिजे, बाकी कोणाला नाही कळली पाहिजे. हे जर लिहिलं तर 5 पानं लिहावे लागतात आणि बरेचदा लिहिणं हे अत्यंत कठीण असतं. त्याच्यामुळे लिहायच्या फंदात पडू नका. आजही आम्ही ग्राफिकनी काढतो, म्हणजे जो कोणी इव्हॅल्युएटर बघतो त्याला लगेच कळतं की इंडियन आर्ट, कंटेम्पररी आर्ट, असं तसं तसं डायग्राम मध्ये ते सगळं दिसतं, म्हणजे लगेच कळतं किती सॅम्पल आहे, काय वगैरे वगैरे वगैरे. ठीक आहे. आता हे बघा, हे एक सॅम्पल थेरॉटिकल फ्रेमवर्क आहे. यांनी काय केलं, याला कस्टमर सॅटिस्फॅक्शन मेजर करायचं होतं. तर यांनी काय केलं, माझ्या माऊसवर लक्ष द्या, अनुभव. सैटिस्फैक्शन म्हणजे काय, वैल्यू प्रपोजिशन. मेरे को कम में बम मिल रहा है इसलिए मैं सॅटिस्फाईड हूँ. इंडियन कस्टमर. मग त्यांनी कॉमर्सिननी काय म्हटलं, मला त्याचे अनुभव बघायचे आहेत. ते कसे, त्याच्या गरजा आणि अपेक्षा काय, आणि मी दर आठवड्याला त्याचा अनुभव बघेन. आता हे त्याच्या अपेक्षा आणि गरजा कुठून आल्यात. काही लोकांनी सांगितलं, अरे वहां पे अच्छा खाना मिळता, त्याला एक प्रकारचं जेवण लागतं, किंवा तो आधी गेला होता, पास्ट एक्सपिरियन्स, किंवा त्यांनी टीव्हीवर जाहिरात वगैरे बघितली. या 4 पिलरवर त्यांनी त्याच्या नीड, एक्सपेक्टेशन आणि एक्सपिरियन्सेसला जोडलं, आणि त्याच्यात व्हॅल्यू प्रपोजिशन हे होतं, म्हणजे मी दिलेल्या पैशात मला योग्य मोबदला मिळाला पाहिजे. याच्यावर यांनी कस्टमर सॅटिस्फॅक्शन काढलं. आता तुम्ही म्हणाल सर याच्यामध्ये थेरी वगैरे नाहीये. इट्स ओके, तुम्ही असं जरी मांडलं तरी इट इज अ सेल्फ एक्सप्लेनेटरी. इतकं सोपं आहे ते. याला फक्त तुम्हाला विचार करावा लागतो शांतपणे बसून, तर हे बनतं. माझे 40% मुलं बनवण्याचा प्रयत्न करतात नेहमी प्री पीएचडी मध्ये, आणि त्यातले 10% लोक मला ते सबमिट करतात नेक्स्ट डे. तुम्ही बनवायचा प्रयत्न करा. ज्यांना पाठवायचं आहे ते मला ईमेलवर पाठवू शकता. मॅडम कडनं नंबर घ्या, मी ईमेलवर चेक करेल, फीडबॅक देईन. आता दुसरं येतं कन्सेप्च्युअल फ्रेमवर्क. कन्सेप्च्युअल फ्रेमवर्क इज समथिंग यू डेव्हलप बेस्ड ऑन द थेरी. माझ्या पीएचडी थिसिस मध्ये सीएफ होतं रिकमेंडेशन मध्ये. माझ्या प्रत्येक रिसर्च प्रोजेक्टच्या रिकमेंडेशन मध्ये मी कन्सेप्च्युअल फ्रेमवर्क टाकतो, म्हणजे थेरीला मॉडिफाय करून. तर एक लक्षात ठेवायचं, थेरॉटिकल फ्रेमवर्क हे एक्झिस्टिंग थेरीवर बनलेलं असतं. कन्सेप्च्युअल फ्रेमवर्क तुम्ही स्वतः डेव्हलप करता, पण ते सुद्धा थेरीवर डेव्हलप बनलेलं असतं. एवढंच तुम्ही लक्षात ठेवा कन्सेप्च्युअल फ्रेमवर्क बद्दल. हे रिसर्च ग्रांटसाठी मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक रिसर्च ग्रांटसाठी थेरॉटिकल फ्रेमवर्क इज मॅन्डेटरी. विदाउट दॅट दे डोंट अलाउ टू एंटरटेन युअर प्रपोजल. म्हणून आपल्याला ऍटलिस्ट थेरॉटिकल फ्रेमवर्क कसं बनवायचं हे कळलं पाहिजे, आणि कन्सेप्च्युअल फ्रेमवर्कही तुम्हाला बनवण्याचं परमिशन आहे, प्रोव्हाइडेड इट इज बेस्ड ऑन थेरी इटसेल्फ. ओके. आता 1:37 झाली आहेत. तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा, कारण मी थकून जातो 3 तास बोलल्यावर, म्हणून मी मध्ये चहा बनवला होता ब्रेक मध्ये. बोला, प्रश्न असतील तर विचारा. बिंदास पूछो सवाल. जब तक आपके मन में सवाल नहीं है ना, तो आपने कुछ सीखा नहीं है. सवाल कभी गलत नहीं होते. क्वेश्चन विचारू शकते? हाँ, बिंदास विचारा. तर हे तुम्ही आता जे सांगितलं खूपच सुंदर, आणि खूप काही नवीन गोष्टी कळल्या ज्या आतापर्यंत नव्हतं लक्ष दिलं त्या गोष्टीमध्ये सिनॉप्सिस बनवताना. आणि दुसरी गोष्ट सर, मला हे विचारायचं होतं की जेव्हा आपण आता थिसिस बनवणार पीएचडी मध्ये, तेव्हा तुमच्या या सगळ्या बोलण्यातून मला असं लक्षात आलं की माझ्यासाठी, मी बोलते माझ्या साठी, की क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्ह, ज्याला तुम्ही ऑब्जेक्टिव्ह सब्जेक्टिव्ह टाईपचा आधी आपण होतो, तर त्याचं कुठेतरी इथे बॅलन्स करायचं असं तुम्ही प्रपोज करताय का? कसं होतं माहिती का, तो बॅलन्स जाणून बुजून करण्यापेक्षा तो नकळत झालेला जास्ती बरा राहील. कारण मला असं दिसतं ना, बरेचदा काहींचे
थिसिस इतके क्वालिटेटिव्ह होतात की मग ते त्याच्यात क्वांटिटेटिव्ह म्हणजे तो 80% क्वालिटेटिव्ह आणि 20% क्वांटिटेटिव्ह, मग त्याच्यात मजा येत नाही. तो नकळत झालेला असतो. जाणून बुजून जर तुम्ही त्याला क्वांटिटेटिव्ह करायला जाल ना, तर मग तो त्रास होतो. तो म्हणून काय करायचं, त्याच्यातला बॅलन्स असा ठेवायचा. त्याच्यातही काही फॉर्म्युला नाही की 60-40 ठेवा, 70-30 ठेवा, असं नाही. व्हॉट युअर टॉपिक और रादर स्टेटमेंट डिमांड्स. तुमचं स्टेटमेंट काय देऊ. आता हे मेडिसिनल वाल्यामध्ये काही नव्हतं, पण यांनी छिलके मारले तर आलं त्याच्यात क्वांटिटेटिव्ह. त्या कंटेम्पररी आर्टमध्ये काही नव्हतं, छिलके मारलं आलं क्वांटिटेटिव्ह. हे छिलके मारूनच डिस्क्रिप्टिव्ह टॉपिक मध्ये तुम्हाला क्वांटिटेटिव्ह टाकता येतं. काही टॉपिक असे असतात, स्पेशली सायन्सवाले, त्यांना तर ते त्याला आंदण म्हणतो, त्यांना ते फुकटात मिळालेलं असतं. सायन्सवाल्यांना काहीही त्रास जात नाही आणि ते इनहेरंटली क्वांटिटेटिव्ह असतात. त्यांना क्वालिटेटिव्ह करायला त्रास जातो आणि विज्ञानात क्वालिटेटिव्ह डेंजरस समजलं जातं. कारण तुम्ही उगाच काही स्टेटमेंट केले तर ते वैज्ञानिक पुराव्यांशी जोडणारे नसतात. सो दे आर इनहेरंटली वी अज्युम. पण आपलं जे फील्ड आहे सोशल सायन्स, ज्याच्यामध्ये सगळी दुनिया येते, तर त्या दुनियेमध्ये आपल्याला याच्यात बॅलन्स करायचा आणि तो बॅलन्स छिलके मारून किंवा विचार करून त्याला न्यायचं कुठतरी क्वांटिटेटिव्ह कडे. म्हणजे तुमचा लहान मुलगा जो भाजी खात नसेल, त्याला फक्त मॅगी आणि केचप हवं असेल, तर मग तुम्हाला काहीतरी प्रयत्न करून त्याला ते खाऊ घालावं लागतं. अशातला प्रकार आहे. तो बॅलन्स आणावा लागतो. नाही तर मग हे बघा मॅडम, पीएचडी तो आपको मिल जाएंगी, सबको मिलती पीएचडी, ये इकलौती डिग्री है तो यूनिवर्सिटी को देना ही पड़ता है. तर त्याच्यापेक्षा चांगलं काम करून घेतलेली बरी ना. आपल्याला समाधान वाटलं पाहिजे की यार PhD, हा, मैंने म्हणजे 5 जे साल तुम्ही काम स्टार्ट किया, आई केलं डिजर्व होतं दिस डिग्री. तो जॉब प्रयत्न आहे. प्रयत्न करायचा, होतं ते शोधायचं, क्वांटिटेटिव्ह आणायचंच त्याच्यात. एनी अदर क्वेश्चन, कारण 2 वाजता परत आपलं लेक्चर आहे आणि सगळ्यांची जेवढं व्हायची आहे. Sir, good afternoon. लंच ब्रेक. Sir, I have given my topic. It is about CSR. I came to know that you are on the same. अरे So मैडम, can you मैं guide me CSR on में this बहुत topic? काम किया हूँ. बोलो क्या टॉपिक है आपका? Yes, sir. An analysis of हेलो CSR हेलो activities. हेलो, एक मिनट सभी स्टूडेंट्स को मेरी रिक्वेस्ट है कि अभी 2 बजे फिर से अपना नया मैडम आ रही है, लखारी मैडम, तो अपना दूसरा लेक्चर होगा. और एक मिनिट मॅडम, या शेकचं होऊ जाऊ द्या, हन्नचं. हाँ, CSR है, बट एक शॉर्ट में बताओ. हाँ बताओ, एनालिसिस ऑफ, बेटा बताओ. आवाज कट गया आपका. Raigad. एनालिसिस ऑफ CSR activities ऑफ of corporates with special reference to Raigad district. म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये जेवढ्या कंपन्या आहेत त्याचं तुम्ही अनालिसिस करणार आहे, राईट? हाँ, CSR activities का. मग आता मराठी कळतं ना तुम्हाला? मी अगदी हो, fast सांगतो, कळते, कारण वेदा sir. मॅडमला सेशन हां. संपायचं आहे. Yes, sir. Okay. तुम्ही अनालिसिस करताना रायगड जिल्ह्यामध्ये जेवढे काय म्हणतात इकॉनॉमिकली सोशली बॅकवर्ड लोक आहेत, त्याचा यांना फायदा झाला का? एक. दुसरं, या ज्या कंपनी CSR ऍक्टिव्हिटी करतायत त्या कायद्याच्या तरतुदानुसार आहात का? त्याच्यात शेड्यूल 7 जे आहे CSR ऍक्टचं, कंपनी ऍक्ट 2012चं, त्याची तरतूद पूर्ण होत आहे का? तिसरं, त्याच्यातनं जेंडर एम्पॉवरमेंट किंवा या कंपन्यांची जे व्हिजन मिशन आहेत CSR बद्दलचे, त्या व्हिजन मिशन नुसार यांनी त्या भागात रायगड जिल्ह्यात असे कामं करून तिथलं अपलिफ्टिंग सोशल इकॉनॉमिक केलंय का? इतना ही करो. मैं आ रहा हूँ रायगढ़ में, अब नहीं आऊंगा, अगले महीने आऊंगा जिंदाल के प्लांट के लिए. उन्होंने बुलाया मेरे को CSR के काम के लिए, आऊंगा मैं. हाँ sir. So इतना याद रखना. if possible, I'll just mail you sir my details. कंप्लायंस ऑफ लॉ, कंपनी एक्ट हो रहा है कि नहीं CSR बिल का, हाँ. कंपनी को करना पड़ेगा Yes. और सोशल इकोनॉमिक डेवलपमेंट. थैंक यू वेदा Okay, मैडम. sir. Thank you sir. Thank you. थँक यू सर, थँक्यू सो मच. थैंक यू. थँक्यू सो मच अटाळे सर. खूपच Sorry about लाईव्हली some आपलं technical लाईव्ह असं झालं तुमचं हो सेशन. हो आणि हो हो. इतक्या चांगलं, मला असं वाटतं सगळ्या स्टुडंट्सला खूप आवडलं असेल. पटापट चॅट करा. Yes ma'am, it was very nice. येस. सीखो और कुछ करो. हा, आता अटाळे सरांनी एवढे कष्ट घेतले, आपल्याला 3 तास कंटिन्युएशन मध्ये शिकवणं ऑनलाईन, तेही फार कठीण आहे. आणि तुमच्या मुलांचं पण, सगळ्यांचं, सभी पार्टिसिपेंट्स का भी मैं धन्यवाद देती हूँ कि 3 घंटे आप पूरे समय और पूरे पार्टिसिपेंट्स यहाँ पे प्रेजेंट थे और यहाँ पे एक्टिव थे. तो सभी को धन्यवाद देती हूँ.
यहाँ पे हम लोग ब्रेक लेते हैं, एक लंच ब्रेक लेते हैं, 2 बजे से फिर से एक लेक्चर है 2 से 3 बजे तक। उसके बाद में आपको ऑडियो जो है वीडियो लेक्चर्स जो है वो शेयर करूंगी। तो 2 बजे फिर से ज्वाइन होना है, तब तक फटाफट खाना खा लीजिए सब लोग। सो थँक्यू सो मच निखिल अटाळे सर. थँक्यू आणि मॅडम. असा त्रास आम्ही तुम्हाला वारंवार देत राहू. आता इन पर्सन करा मॅडम. आता यांनी खूप कंटाळा आलाय ऑनलाईन. येस येस इन येस, हे पर्सनची मजा शेवटचं, थोडी. हे हो ना. शेवटचं, कारण आता परत कोरोनाचे पेशंट्स वाढत होते, हो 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 हो. त्याच्यामुळे परमिशन नाही मिळाली, नाही तर मी ऑफलाईनच घेणार होती. पण त्याच्यामुळे बरं. बाहेरचे लोक पण हो छान हे join होऊ रायगडच्या शकले वगैरे सर. मुली आल्यात ते बरं झालं. हो हो दॅट इज आग्राचे काही विद्यार्थिनी आहेत, उदयपूरकडनं काही मुलं आलेली अरे वा. आहेत असे. Good, हा, good, पण good. जे नॅशनल लेवलचं वर्कशॉप झालं हे आता आपलं. हो हो राईट राईट. हा, म्हणून मग ते ऑनलाईनचा हा एक फायदा आहे की बाहेरचे हा पण. ऍब्सोल्युटली एनीबडी कॅन जॉइन फ्रॉम एनी. हा, पण आपण ऑक्टोबर मध्ये परत घेतोय, पण तेव्हा मग आपण ऑफलाईन घेऊया. ओके शुअर. तर सो ठीक आहे. थँक्यू. हा, थँक्यू सर. थँक्यू. ओके, सगळे पार्टिसिपेंट्स 2 वाजता परत जॉईन करा. मॅडम लेफ्ट व्हायचं का? लेफ्ट झाले तरी चालेल, नाही झाले तरी चालेल, कसंही तुमच्या सोयीने. मी माझं चालू ठेवणार आहे. हे चालू राहणार आहे आपलं. प्रेरणा बोलते. ओके. Dear participants, this is our post lunch session. We invited Dr. Divya Lakhera madam. She is an educationist, content strategist, writer, business communication expert, trainer, corporate trainer, life coach, and NLP practitioner with more than 15 years of teaching experience and 9+ years of experience in training. She has conducted more than 500 professional development workshops for the teaching faculty at school and at college level on learning goals, teaching methodology, effective communication skills, presentation skills, different style of learning, classroom management, and teachers as leaders. Trainees have termed her workshops as highly valuable, effective, memorable, wonderful, interesting, and life transforming experiences. As a business communication expert, she has collaborated with faculty members of engineering and management colleges in Maharashtra to design year-round need-based curriculum in communication skills and languages proficiency for undergraduate and postgraduate students. She has a wide experience of training students in public speaking, presentation skills, effective communication skills, and creative writing. She has also trained a large number of students and professionals in business English, preparing them for BEC, Business English Certificate examination conducted by British Council. Very good. As a chief editor and content strategist for a leading publication house, she has edited and designed a diverse set of school textbooks on different subjects: primary English, environmental science, and general knowledge for classes 1 to 10. She is a writer of Our Beautiful World, an environmental science textbook for class 5 as per NCERT syllabus for CBSE board. A multi-faceted personality, she has written articles for college magazines, newspapers, and research journals, designed and developed content for website, brochures, and training material, and also edited dissertation papers and research articles for technocrats. She is a recipient of Best Paper Award at Confluence 3 annual international conference on teaching and learning English as a school language held at Nagpur in 2011. She has been closely associated with leading educational institutions across the country, having the rich experience of working with some of them. Her students have made their presence felt in the top universities of India and board, many earning a name for themselves in various initiative areas at job front.
She has guided a number of students to opt for the most suitable career choice and help them hone their professional skills through regular counseling. She has also trained professionals from corporate world and members of non-teaching staff through lectures, discussions, and group activities based on different learning needs in language development skills. Her happiness lies in motivating trainees to always strive ahead to reach the pinnacle of unprecedented success by pursuing the achieving all their professional goals in the most fulfilling manner. So I heartfully welcome you, ma'am, in this online research methodology workshop. I sure that researchers can get more knowledge and gain more from you. So I welcome you and I request you to please start your lecture. Thank you so much, Medha ma'am. Thank you so much for this opportunity, and good afternoon, everyone. And good to see so many participants. I'm sure more are going to be joining soon. So सब leading educationists हैं, and I'm sure सब एक बहुत बड़ा mark अपने लिए create कर रहे हैं in the world of education. So research is, you know, a very, very important factor in the professional growth as well as in the personal growth. But research जब हम carry out करते हैं, so only researching is not enough. We have to put it down on paper also. So writing becomes a very essential skill where we have to pen down our thoughts in the most effective manner. And that is why this training for research methodology becomes extremely important and very, very crucial. So am I audible? Loud and clear? Yes, ma'am. Yes? Okay. So today we are going to just understand what are the technicalities that we need to look after when we are doing a research paper. कुछ कर पाएंगे because the topic is very huge and a lot of time is required for this, but we will understand the basics in the limited time that we have today with us. और आप अपना feedback share करते रहिए, आप अपने suggestions share करते रहिए, आप अपना, we will make it an interactive session so that in case you have any doubt, we can clear that also. So first of all, my question to everyone would be, what do we understand with this word mechanics of writing? Mechanics kahan se aa gaya? Like when we talk about writing, writing can be creative, it can be descriptive, it can be narrative, it can be of different kinds. So it's submin mechanics word is a very scientific word. So what is the meaning of this word in the field of writing? Could anybody please share? जब आप बात करते हैं mechanics of writing, तो हम क्या exactly उससे हमारा तात्पर्य क्या है, या उसकी क्या definition हो सकती है? Anybody, you can write in the chat box also. You can unmute yourself and give the answer. Mechanics means writing a step-by-step information. Sorry, ma'am. Starting Means writing the whatever information we are getting. Step by step, we should write it. Absolutely. So mechanics kahin na kahin technical term ho jata hai. So actually it is the technicalities in writing that we should follow will come under mechanics of writing, है ना? कुछ technical aspects होते हैं. अब आप कर रहे हैं academic writing. And academic writing is very different from the ordinary, casual, creative writing that we do. हम WhatsApp पे भी messages कर रहे हैं, हम friends को simple messages भी कर रहे हैं. So that is informal writing. But when you are sending out an email, when you are sending out a proposal, when you are sending out anything which is related with your professional field, it becomes your
technical writing or it becomes your business writing. So जब आप research paper कर रहे हैं, so this becomes your academic writing, and academic writing में आपको certain rules and regulations follow करने पड़ते हैं. जैसे music हम सुनते हैं तो एक तो popular music होता है which is Bollywood music, which does not have much of rules and regulations, और उसको आपको जैसे मन में आया आपने वैसा उसको बना दिया, म्यूजिक अरेंज कर दिया, and you are happy listening to it, others are happy listening to it. But there is another kind of music which is classical and traditional. So उसमें अगर आप एक राग के दायरे में चल रहे हैं तो you have to follow that pattern. There are certain technicalities which we have to learn and which we have to adapt. अगर वो हमने नहीं किया तो हमारे जो हम presentation कर रहे हैं उसमें कुछ गलतियां हो सकती हैं. Because classical जो आपका music सुन रहे हैं, there are experts checking that. So similarly, writings में भी जब आपकी academic writing check हो रही है तो experts in technical writing are actually checking your paper. So that is why it becomes very difficult. It becomes very crucial and very important that the message that you are sending is understood in the right way. क्योंकि आप journals लिख रहे होंगे, आप इंडिया में ही नहीं, आप you must be sending it to foreign publications also, और वहाँ भी उनका एक set pattern होता है. And if the article is not fitting into that pattern in any ways, suppose grammar is incorrect or the flow or anything, so the paper is not going to get selected. So these are the global norms जो writing में आते हैं and globally accepted हैं. So if we master these, we can have a research articles published in domestic market as well as international market. So, and which will add more credibility to you on your professional front. So that is why this becomes extremely, extremely important. So I'm going to be sharing some, I'll just share my screen with everyone, and we will do this topic now. Just a minute. I have my mechanics of writing here folder, and this is the mechanics of thesis writing. So I'm starting with my presentation. सबसे पहली important चीज है किसी भी piece of writing को, whether it is your technical piece of writing or your informal piece of writing, whatever it is, वो चीजें तो सभी जगह universal होती हैं, और कुछ चीजें ऐसी होती हैं जो हमें टेक्निकल राइटिंग में बहुत ज्यादा ध्यान रखनी पड़ती हैं, है ना? So this is for dedicated specially to CKN Barar College, Medha ma'am, thanks to you. So technical aspects of writing होते हैं, आप notes लिख सकते हैं, आप अपने जो भी आपको लगता है आप वो share भी कर सकते हैं. So सबसे बहुत basic चीजें हैं ये तो spelling, grammar, vocabulary and punctuation. अब punctuation में भी there are various technicalities. Punctuation में कहाँ comma use होता है, कहाँ semicolon use होता है, कहाँ apostrophe use होता है, कहाँ dashes use होते हैं, कहाँ parenthesis use होता है, कहाँ hyphen use होता है, what is the difference between hyphen and dash, वो भी बहुत सारी technicalities हैं. पर शायद हम वो सारी आज नहीं कर पाएंगे, तो जितना हम कर पाते हैं that much we will try to do. And why is it important? So होता क्या है कि जब भी हम कुछ भी लिख रहे हैं, मेरा एक पैटर्न ऑफ थॉट है जो कि चल रहा है और जिसको मैं अपने शब्दों में उतार रही हूँ जब मैं उसको लिख रही हूँ. But once it goes to the reader should be able to understand what I am writing. अगर reader की वो clarity नहीं है जो मैंने लिखा है, तो मेरा लिखना व्यर्थ हो गया. तो इसलिए मुझे बहुत अपने जो written piece है उसमें बहुत clarity रखनी है, और जो मेरे थॉट्स हैं उनको इस नजरिए से, इस तरीके से प्रोजेक्ट करना है कि पढ़ने वाले की समझ में वो इजीली आ जाए. इसीलिए कहते हैं कि लिखना दो दृष्टिकोण से लिखना चाहिए. एक तो जो मैं लिख रही हूँ वो मेरा दृष्टिकोण है, जैसा मुझे ठीक लग रहा है, उसी के साथ साथ द पर्सन हु इज गोइंग टू बी रीडिंग दिस आर्टिकल, उसका दृष्टिकोण, उसका परसेप्शन क्या होगा व्हेन द पर्सन इज ट्राइंग टू कॉम्प्रिहेंड. So it is very important that the
thoughts being conveyed, उस पे हमारा फोकस बना रहे। क्योंकि ये मैं आपको भी एग्जाम्पल दिखाने वाली हूँ, कितनी बार ऐसा होता है कि हमारे विचार पढ़ते पढ़ते आपके भी साथ होता होगा कि यू आर रीडिंग एन आर्टिकल एंड पढ़ते पढ़ते आपका जो है अटेंशन डाइवर्ट हो गया। क्यों अटेंशन डाइवर्ट हो गया? क्योंकि वहां पे सडनली कुछ ऐसा सेंटेंस आया या कुछ ऐसा वर्ड आया या कुछ ऐसा फ्रेज आया जिससे कि आपको वो कनेक्ट नहीं हो पाया। And the moment you are disconnected with what you're reading, you start losing interest in it. आपने वो बंद करके रख दिया, अब आप सोचेंगे कि नेक्स्ट टाइम जब मेरा मूड होगा तब मैं पढ़ूंगा, तो आपके थॉट्स क्योंकि वहां पे डिसरप्ट हो गए। So it is very important that what you are writing, the focus on your thoughts is consistent and it conveys a very, very clear message. Then the second thing is that comprehension. अगर मैं आपसे पूछूं कि comprehension का मतलब क्या है, because comprehension is something which we have been doing from school days. Everywhere comprehension, exams में भी comprehension. So कोई मुझे क्या बता सकता है कि comprehension का meaning क्या हो सकता है? Comprehension का meaning? Anyone? तो कॉम्प्रिहेंशन का सिंपल सा मीनिंग होता है, जब भी कॉम्प्रिहेंशन चेक किया जाता है वो सिंपल सा वर्ड है अंडरस्टैंडिंग, है ना। तो जब एग्जाम्स में भी आपके कॉम्प्रिहेंशन पैसेजेस आते थे तो वो आपको उसका मीनिंग समझाया नहीं जाता था, डायरेक्टली क्वेश्चंस दे दिए जाते थे और उन क्वेश्चंस के द्वारा ये जाना जाता है कि आपने वो पैसेज को हैव यू अंडरस्टूड इट ऑन योर ओन और नॉट। So important to make comprehension easier. तो अगर मैं कुछ लिख रही हूँ बट मैंने तो बहुत अच्छा लिखा पर आपकी समझ ही में नहीं आया, तो आप मुझे क्या बोलोगे? आप बोलोगे मैम ये क्या है, ये तो आपने, अब मेरे हिसाब से वो बड़ा कॉम्प्लेक्स है, बहुत अच्छा है, बट कॉम्प्रिहेंशन है ही नहीं उसमें, दूसरे की समझ में नहीं आ रहा है। तो देयर इज नो पॉइंट इन राइटिंग सच अ पीस। We have to always keep it in mind whether the passage I'm writing is going to be understood by the other person or not. And if there is any friction, yes ma'am, do you have a question there, Urmila ma'am? I saw the hand raised there. Was that by mistake? Urmila ma'am? Okay, I think it was by mistake, it could be. So that comprehension has to be very clear. Again, mental friction sometimes, like if there is, I'm reading and there is a disconnect, so friction, mera mental friction, mera dhyan divert ho jata hai, and that should be avoided at all times. Reduce the risk of an interpretational error, because what happens, मैं अगर मेरे पास कोई sentence है और उसमें मैंने पंक्चुएशन ठीक नहीं लिखा है तो उसके 2-3 मीनिंग्स हो जाते हैं, इंटरप्रिटेशंस डिफरेंट हो जाती हैं। और अगर 2-3 इंटरप्रिटेशंस हो गई तो जरूरी नहीं है कि द पर्सन इज गोइंग टू बी टेकिंग अप द राइट इंटरप्रिटेशन इन द राइट पर्सपेक्टिव, तो वो भी गलत हो सकता है। सो दैट इज व्हाई इट इज वेरी इंपॉर्टेंट दैट वी फॉलो द रूल्स द राइट वे सो दैट द मैसेज कैन बी पास्ड ऑन करेक्टली। सो आपका क्लैरिटी होना चाहिए। कंपोनेंट्स ऑफ अ गुड रिसर्च आर्टिकल में क्या क्या होना चाहिए? आपका क्लैरिटी वेरी इंपॉर्टेंट, कोहेरेंस। नाउ व्हाट इज द मीनिंग ऑफ कोहेरेंस? Coherence, ये मैंने, because I have gone through a lot of research articles, so I can say that, and I'm going to be showing you an example also, जिसमें आप ये देखेंगे कि कभी-कभी हम एक आइडिया से दूसरे आइडिया पे जंप हो जाते हैं without making a connect, या कभी-कभी हमारा बहुत रेपिटेशन हो जाता है, या कभी-कभी हम 2 सेंटेंसेस ऐसे लिख देते हैं जिनके बीच में कोई कनेक्शन ही नहीं है, तो that becomes incoherent हो जाता है, जहाँ लॉजिक नहीं दिखाई दे रहा है। एंड सिमिलरली जब आपने एक पैराग्राफ, कोहेरेंट पैराग्राफ once you have written, now you're going to be writing another paragraph. So when you are joining paragraphs, then you have an article. पहले हम क्या करते हैं, पहले हम sentences लिखते हैं, sentences we write a paragraph, then paragraphs when they are joined together they turn into an article. But paragraphs के बीच में भी there has to be a connectivity. Paragraph itself has to be connected. So that becomes cohesion. पहले तो sentences एक दूसरे से connected होने चाहिए। दूसरी चीज, आपका paragraph in itself should be connected.
When both these things are there, then you have written a good paragraph. And when you are writing such good paragraphs, then at the end, your article is absolutely going to be outstanding, because each paragraph is adding a lot of value to it. So coherence and cohesion are extremely important in writing, जो कि हम कितनी बार ignore कर देते हैं. So please, अभी मैं आपके साथ एक sample share करूंगी. You have to give me your feedback, whether you think the passage is coherent or cohesive or it is not. आपका feedback. Okay, then of course it has to be factually correct and consistent. So consistency maintain करने के लिए, the kind of language that you are using, उसको throughout maintain करना चाहिए. अगर आपकी एक medium level की language चल रही है, तो आप उसको वैसे ही चलने दीजिए. Suddenly आपने उसमें बहुत complex words ला दिए, then the reader will lose concentration. And vocabulary has to be appropriate, and grammar, of course. So when you start writing, there is called a pre-writing process. Pre-writing process क्या होता है? I find this the most important. So when, suppose even if you have to go for a shopping to a mall, आप जा रहे हैं maybe Trillium Mall for shopping, और मैं चली गई ऐसे ही, just without planning, and then I'm going to one shop, one floor, and then I'm going to the other floor, then coming back to second floor, then going to the, I mean, just wasting time from one floor to another. And at the end of it, I'll realize कि मेरा काम भी नहीं हुआ और मेरा time भी बहुत waste हो गया. So it is because I was not planned. I should have gone with a list, prepared in advance, pre-planning stage होनी, pre-visiting the mall stage होनी चाहिए थी, जहां मेरे पास एक list तैयार होती है, जिसमें मुझे लिखा है कि किस किस में जो क्या क्या खरीदना है, कहाँ से खरीदना है. Then I go to the mall, I do my work quickly, efficiently, come back in record time, and everything is taken care of. So similarly, अगर हमने pre-writing stage को नहीं follow किया सही तरीके से, plan ही सही नहीं बनाया, तो फिर आपका लिखने में आपके आइडियाज इधर उधर जाते रहेंगे, क्योंकि आपके आइडियाज में कंसिस्टेंसी आना मुश्किल हो जाएगा, बिकॉज द प्लानिंग इज नॉट प्रॉपर. तो प्लानिंग में हमारे सारे आइडियाज पॉइंट्स को लिखना बहुत जरूरी है. Then of course you draft your ideas, you organize them, decide in the order that you want to present, and then outlining. उसके बाद आप editing करेंगे उसकी. When you are reading out your draft aloud and you're being critical of what is going right, तो जब आप editing करते हैं, we never edit with what I have written. We edit from the point of the view of the reader. तो अभी तक आपका अपना point of view चल रहा था pre-writing और drafting stage में, as a writer you were writing. But certainly when it comes to editing, then you have to keep the reader's point of view in mind. ये मेरा कैसा लगेगा जब कोई reader third person इसको पढ़ने वाला है, और उस point of view से उसको edit कीजिए. And then of course you have to check for your style, grammar, punctuation and typos. So now I am coming to a real example. कैसी कैसी गलतियां कभी कभी हो जाती हैं, and this computer is not going to tell you, because computer grammatically correct आपके sentences हो सकते हैं, but logically correct computer थोड़ी बताएगा आपको. या कभी कभी ऐसा होता है कि हम रेफरेंस के लिए कुछ इंटरनेट से मटेरियल ले लेते हैं, and then we change the words, हम उनके synonyms add करते हैं, but synonyms have a different life cycle altogether. और अगर मेरे synonyms change हो गए तो maybe the meaning will change completely. So I have to be very careful of how am I presenting my work. So I'm just giving you this example. You are free to give your feedback. So in this chapter, the basic concepts और ये सब चीजें हमारे लिए जानना क्यों जरूरी है? Because like I said, computer is of no help. Grammatically correct sentences may be completely illogical and incorrect. क्योंकि उनमें coherence and cohesion है ही नहीं, और पढ़ने वाले को वो एक शब्द भी समझ में ना आए, ऐसा हो सकता है, जबकि आपके कंप्यूटर ने, ग्रामर टूल ने, everything has okayed it. So let's see how it happens.
So in this chapter, the basic concepts, embedded system types, challenges and issues while embedded system testing, problems occurring while testing of embedded system, and how it's different than normal software or hardware testing is discussed. Now, the sentence is too lengthy और मुझे कुछ भी समझ में नहीं आया. कोई भी मुझे बता सकता है कि इस सेंटेंस में गलती क्या है. ग्रामेटिकली परफेक्ट है, ग्रामेटिकली कुछ गलत नहीं है, पर लॉजिकली बिग नो. कैन एनीबडी टेल मी कि इसमें क्या गलत हो रहा है? व्हाट इज गोइंग रॉन्ग हियर? तो आप जब लिखेंगे, मैं बता देती हूँ, आप जब लिखेंगे तो आप भी ध्यान रखिएगा कि जैसे मैंने कहा आइडियाज कनेक्टेड होने चाहिए, है ना. तो यहाँ पर क्या बता रहे हैं वो इन दिस चैप्टर तो ठीक है. अब जैसे ये जो कॉमा कॉमा बता रहे हैं ना, जहां जहां कॉमा लग रहा है, दीज आर ऑल द फ्रेजेस. इसको बोलते हैं फ्रेजेस. फ्रेजेस में सब्जेक्ट और वर्ब नहीं होता. तो जहां फ्रेजेस होते हैं उनको हम खाली वो शब्दों का समूह होता है. So in the morning, later at day, during the workshop, ये सब छोटे छोटे phrases हैं. उन छोटे छोटे, पहले सबसे छोटी यूनिट होती है शब्द. शब्द से भी छोटी यूनिट होती है अक्षर, लेटर, है ना, जिसको हम अक्षर कहते हैं. So लेटर होता है, लेटर से बनते हैं शब्द, शब्द से बनते हैं phrases. phrases आपको हम क्या बोल सकते हैं, वाक्य का एक हिस्सा है वो, पर पूरा वाक्य नहीं है. उसके बाद उपवाक्य होता है, फिर वाक्य होता है. तो ये एक शब्द वाक्य का हिस्सा है, पर ये कंप्लीट सेंटेंस नहीं हो सकते. तो ये छोटे छोटे उसके पार्ट्स हैं. अब इन दिस चैप्टर द बेसिक कॉन्सेप्ट्स क्या हैं? एम्बेडेड सिस्टम टाइप्स. ठीक है, तो भैया इसका मतलब ये हुआ कि मैं बेसिक कॉन्सेप्ट पढ़ने वाले हैं इसमें हम, जो कि एम्बेडेड सिस्टम टाइप्स के बारे में. बट सडनली नेक्स्ट फ्रेज क्या मुझे बताता है? चैलेंजेस एंड इश्यूज व्हाइल एम्बेडेड सिस्टम टेस्टिंग. तो अगर मैं टाइप्स के बारे में बात कर रही हूँ तो मुझे टाइप्स के बारे में थोड़ा और बात करना चाहिए. एकदम से टेस्टिंग को नहीं लाना चाहिए. गलत हो गया वो, क्योंकि ये दो कॉन्ट्रडिक्शन हो गए. नाउ आई एम कंफ्यूज्ड. मेंटल फ्रिक्शन. वी आर गोइंग टू बी स्टडीइंग अबाउट एम्बेडेड सिस्टम टाइप्स की एम्बेडेड सिस्टम टेस्टिंग. दोनों अलग अलग कॉन्सेप्ट्स है ना. एक है एम्बेडेड सिस्टम टाइप्स, अलग चीज है. चैलेंजेस एंड इश्यूज व्हाइल एम्बेडेड सिस्टम टेस्टिंग अलग चीज है. अब उसके बाद क्या बता रहा है? प्रॉब्लम्स अकरिंग व्हाइल टेस्टिंग ऑफ एम्बेडेड सिस्टम. तो अब आप ज्यादा मुझे एम्बेडेड सिस्टम के बारे में बता रहे हैं. अब मुझे ये भी बता रहे हैं कि वो एम्बेडेड सिस्टम नॉर्मल सॉफ्टवेयर और हार्डवेयर टेस्टिंग से कैसे डिफरेंट है. तो फिर आपने एम्बेडेड सिस्टम टाइप से क्यों शुरू किया? आप एम्बेडेड सिस्टम टेस्टिंग से शुरू करना चाहिए था सेंटेंस, क्योंकि इसमें फ्रिक्शन हो गया. एंड आई हैव नॉट अंडरस्टूड. फिर क्या हुआ? अब नेक्स्ट सेंटेंस हम टेस्टिंग के बारे में पढ़ रहे हैं, एम्बेडेड सिस्टम टेस्टिंग के बारे में पढ़ रहे हैं. चलो मेरा दिमाग तैयार हुआ कि एम्बेडेड सिस्टम टेस्टिंग है, चैलेंजेस है. पर नेक्स्ट सेंटेंस मुझे बता रहा है इट फोकसेस ऑन द डिजाइन एंड डेवलपमेंट ऑफ एम्बेडेड सिस्टम. अब नाउ आई एम कंफ्यूज्ड अगेन. अभी तो आप टेस्टिंग की बात कर रहे थे, अभी आप डिजाइन एंड डेवलपमेंट ऑफ एम्बेडेड सिस्टम की बात कर रहे हैं. अब इसके बाद फिर टेस्टिंग आ गया. द ब्रीफ साइकिल ऑफ टेस्टिंग इज डिस्कस्ड हियर. Now what is happening? It is showing that no planning is done. क्योंकि आप, जो मैंने बोला कि आप एक फ्लोर से दूसरे फ्लोर पे जंप कर रहे हैं, दूसरे फ्लोर से पहले फ्लोर पे आ रहे हैं, पहले फ्लोर से चौथे माले पे जा रहे हैं, आपकी प्लानिंग ही नहीं है. आप एम्बेडेड सिस्टम टाइप से चल रहे हैं, फिर आप टेस्टिंग पे आ गए, फिर आप टाइप्स पे आ गए, फिर आप टेस्टिंग पे आ गए. So what is embedded system testing? Its type, how it's different from normal software and hardware testing. फिर आपने इसको फिर से यहाँ पे ले आया, जो पहले लिखा हुआ था वो फिर से रिपीट हो गया. अब फिर आप लिख रहे हैं this chapter consists of research gap and the need for research work, and this chapter discusses the processes and techniques used in of the research and relevant approaches. बट शुरू में ही मेरा भेजा खाली हो गया. मेरी नहीं समझ में आया what is happening here. So it has caused a lot of mental friction. It has caused a lot of interpretational error.
there is no coherence, I would say. There is no cohesion also. And then because of all this, the meaning is not coming out clear. So what do? Now we have just given this side. On left side, you can see the passage that we just read. And the second here on the right side, you can see how we can make it better. तो मैं आपको यही बताना चाहती हूँ कि जब हम लिखते हैं तो हमारे आइडियाज को कनेक्ट कैसे करना है. So in this chapter, the basic concepts and types of embedded systems are discussed. रुक जाइए वहीं पे. It explains. अब उसी के बारे में आगे बात करना है. तो पहले हमने डिस्कस किया, फिर हम एक्सप्लेन कर रहे हैं, फिर हम डिस्क्राइब कर रहे हैं, फिर हम हाईलाइट कर रहे हैं, फिर हम फोकस क्या है वो कर रहे हैं. तो इससे हमारा थोड़ा सा फ्लो ऑफ थॉट्स एक प्रोग्रेशन में चलेगा. तो इन दिस चैप्टर द बेसिक कॉन्सेप्ट्स एंड टाइप्स ऑफ एम्बेडेड सिस्टम्स आर डिस्कस्ड. फुल स्टॉप. फिर एक्सप्लेन क्या कर रहा है वो, तो वो एक्सप्लेन कर रहा है प्रॉब्लम्स, चैलेंजेस एंड इश्यूज ऑफ टेस्टिंग एम्बेडेड सिस्टम्स. फिर डिस्क्राइब क्या कर रहा है वो डिस्क्राइब कर रहा है व्हाट इज मेंट बाय एम्बेडेड सिस्टम टेस्टिंग एंड हाउ इट इज डिफरेंट फ्रॉम टेस्टिंग नॉर्मल सॉफ्टवेयर और हार्डवेयर. वो हाईलाइट क्या कर रहा है, डिफिकल्टी इन हैंडलिंग द ब्रीफ लाइफ साइकिल ऑफ टेस्टिंग एम्बेडेड सिस्टम्स, एंड दैट इज व्हाई द रिसर्च गैप्स and that is why the need for research. So what is your contribution to it? So this chapter focuses on designing and developing a new approach to test embedded systems, and it also elucidates, throws light on the aim of the research processes and techniques used. So, and objectives and discussion scope. So फिर उसका वो जो thesis का brief outlining है और जो major outcomes है. Is this point clear? जो मैं coherence and cohesion और जो planning, pre-drafting, writing, editing, proofreading की जो अभी हमने बात की थी, if it is clear, then you can just send a message in the chat section, or you can just, yes, lack of coherence. बहुत सही बताया आपने. Yes, okay. So अब हम क्या करेंगे? This was our first section, and now I'm going to give you some tips. क्योंकि हर चीज हमारी सेंटेंसेस पे डिपेंड करती है. तो कभी कभी हम लिखते हैं, हमारे आइडियाज बहुत अच्छे हैं, बोलने में हम सब कुछ बता देते हैं, बट व्हेन इट कम्स टू राइटिंग वी आर अ लिटिल कंफ्यूज्ड. सो आई एम जस्ट गोइंग टू बी शेयरिंग सम टिप्स विद एवरीवन कि इसको हम बेहतर कैसे बना सकते हैं. ये तो क्लियर हो गया होगा मेरे ख्याल से. नाउ शैल वी गो टू द नेक्स्ट पॉइंट. आपकी तरफ से यस आएगा तो आगे बढ़ते हैं. अगर आपको कोई क्वेश्चंस पूछने हैं तो आप क्वेश्चंस पूछ सकते हैं. प्लीज बताइए. आई एम वेटिंग. आगे बढ़े. ठीक है, आपके मैसेजेस आ रहे हैं यस मैम, तो आई थिंक आगे बढ़ सकते हैं. आप प्लीज रिस्पॉन्ड करेंगे. सो हमारा सेंटेंस क्या बनता है? हमारे सेंटेंस का एक फॉर्मूला होता है, जैसे लैब में आप जाके करते हैं वो mix this and you are going to get this component, है ना. तो वैसे ही सेंटेंसेस में भी है कि भैया एक सब्जेक्ट लाइए, एक प्रेडिकेट लाइए, दोनों को मिक्स कीजिए, आपका एक कंप्लीट सेंटेंस बन जाएगा. बट उसमें थोड़े थोड़े झोल है, थोड़ी थोड़ी प्रॉब्लम्स है, थोड़ी थोड़ी डिफिकल्टीज है. तो उन डिफिकल्टीज को we will now try to understand. So होता क्या है कि सब्जेक्ट जो आप जिस चीज के बारे में लिख रहे हैं, दिस इज वेरी इंपॉर्टेंट, वो एक जैसा फंक्शन नहीं करता है. इट फंक्शंस इन डिफरेंट वेज. सो वी कैन से कि सब्जेक्ट के 4 फंक्शंस हो सकते हैं. फर्स्ट, आप क्या कर रहे हैं, जहां सब्जेक्ट ही कुछ कार्य कर रहा है, द सब्जेक्ट इज परफॉर्मिंग एन एक्शन. So that is very easy कि भैया you are carrying out this and this is taking place. अब सेकंड क्या होगा कि सब्जेक्ट को हम आइडेंटिफाई कर रहे हैं, जहां पर आप उसको डिफाइन कर रहे हैं, जहां पर आप उसको उसके बारे में उसको आइडेंटिफाई कर रहे हैं, उसको डिफाइन कर रहे हैं, उसकी कैरेक्टरिस्टिक्स को बता रहे हैं. दैट इज अनदर रोल. सो आइडेंटिफिकेशन, then description, and then the subject has an action done to it where it becomes the passive voice. So
चारों के फंक्शन अलग अलग हैं. You should know what your subject is performing. या इसका function क्या है? Is the subject being described, or is the subject performing an action, or is the subject being identified, or some action is being performed on the subject? अब इसमें देखिए हो क्या रहा है कि subject तो static रहेगा, subject will not change, but the verb is changing accordingly. So action verb जहां होगा, जहां action होगा वहां तो action verb हो जाएगी ना, वो तो आप सबको पता है. सेकंड वाले में जहां पर सब्जेक्ट को आइडेंटिफाई किया जाता है वहां पर आपका is, am, are, was, were आता है. इनको be verb कहते हैं. And where the subject is described, again is, am, are, was, were आ जाएगा. But जब हम इसको पैसिव में बात करेंगे then it will become the participle form of the verb. तो verbs कैसे चेंज होती हैं? सब्जेक्ट अपनी जगह रहते हैं, सब्जेक्ट राजा है, सब्जेक्ट को जैसा सब्जेक्ट होगा उसके हिसाब से पूरा सेंटेंस हैज टू चेंज. एंड yes sir, is there any question? Okay, so अब सेंटेंस में आपको और क्या क्या देखना है? अब आपने सब्जेक्ट को पहचान लिया, अपने शब्दों को पहचान, अब वहां पे क्या होगा कि शब्दों का जो समूह होगा, फ्रेज जैसे मैंने कहा, वो कभी भी इंडिपेंडेंटली नहीं चल सकता, उसको कुछ सपोर्ट की जरूरत होती है. फिर आपके डिपेंडेंट क्लॉजेस होते हैं जो कि बिना अगेन उनको सपोर्ट की जरूरत होती है, और आपका एक इंडिपेंडेंट क्लॉज होता है जिसमें सब्जेक्ट और वर्ब होता है. हम इसकी अभी प्रैक्टिस करने वाले हैं. डज दिस मेक सेंस? आपका सेंटेंसेस में कैसे कैसी गड़बड़ हो सकती है, जैसे सेंटेंसेस में प्रॉब्लम्स क्या हो सकती हैं, वो अब हम समझने वाले हैं. डू यू थिंक इट इज इम्पोर्टेंट? अगर आपको लगता है कि ये इम्पोर्टेंट है तो हम इसको करेंगे, अगर आपको लगता है कि नहीं इम्पोर्टेंट है तो हम इसको स्किप कर देंगे. एज सिंपल एज दैट. आई वांट सम रिस्पॉन्स हियर. सेंटेंसेस में कैसे कैसे प्रॉब्लम्स आते हैं, क्या आपको लगता है ये जानना जरूरी है कि जानना जरूरी नहीं है? आप लिख सकते हैं यस और नो. ओके, एक आया है रिस्पॉन्स. ओके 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 ओके, यस यस आ रहा है. तो चलिए हम इसको समझ लेते हैं. तो सेंटेंसेस में क्या क्या प्रॉब्लम होते हैं? कभी कभी हमारा सेंटेंस इनकम्प्लीट होता है ना? तो वो इनकम्प्लीट कैसे होता है? शारदा मैम, डू यू वांट टू आस्क अ क्वेश्चन? आपका हैंड रेज्ड है. Do you want to ask a question? नहीं. Okay, I think गलती से हो गया होगा शायद. तो जैसे सिंगल No ma'am, no ma'am. Okay, it went by mistake, I think, right? So sometimes हम क्या होता है कि सेंटेंस हमारा इनकम्प्लीट हो जाता है, it is just a phrase, और तो उसको हम बोलते हैं fragment. So the cost of renting an apartment. अब ये इसमें ना ये the cost of renting an apartment तो सब्जेक्ट हो गया, पर इसमें वर्ब नहीं है. तो अगर मैंने गलती से इसके बाद फुल स्टॉप लगा दिया तो सेंटेंस मेरा गलत हो जाएगा, है ना? अब अगर दूसरा सेंटेंस हो जाता है कि बिकॉज सम स्टूडेंट्स हैव पार्ट टाइम जॉब्स. अब बिकॉज सम स्टूडेंट्स हैव पार्ट टाइम जॉब्स, अगेन इट इज एन इनकम्प्लीट सेंटेंस बिकॉज इसमें डिपेंडेंट क्लॉज है. ये इसमें आपको इंडिपेंडेंट क्लॉज ऐड करना पड़ेगा. The cost of renting an apartment in Mumbai is high. Some students have difficulty in attending the college because they have part-time jobs. तो ये हमने पहले complete वाक्य कर दिया, उसके साथ इस वाक्य को जोड़ दिया तो मेरा सेंटेंस complete हो गया. कभी कभी क्या होता है कि हम modifiers, हम sentences में हमेशा सेंटेंस को बेहतर बनाने के लिए मॉडिफाई करते रहते हैं. जैसे हर चीज का होता है ना, मैं
व्हीकल को अपना मॉडिफाई करते रहते हैं, हम उसमें एक्स्ट्रा स्पीकर्स ऐड कर देंगे, कुछ ऐड कर देंगे, एक्सेसरीज ऐड कर देंगे, एंड माय व्हीकल इज नाउ मॉडिफाइड और माय होम इज मॉडिफाइड। सो वैसे ही सेंटेंसेस भी हम मॉडिफाई करते रहते हैं। पर होता क्या है कि ये जो मॉडिफायर्स होते हैं ना, ये कभी कभी जगह पे नहीं लगाए जाते, और जगह पे ना लगने के कारण मीनिंग हमारा गड़बड़ हो जाता है। तो जैसे सिंपल सा सेंटेंस है, हैविंग फिनिश्ड द असाइनमेंट द टीवी वाज टर्न्ड ऑन। अब हैविंग फिनिश्ड द असाइनमेंट में किसने, बच्चे ने किया होगा ना, या किसी ने बड़े ने किया होगा। तो पहला फ्रेज और दूसरा फ्रेज में कोई कनेक्शन ही नहीं है। Having finished the assignment, the TV was turned out. तो अब हमें इसमें क्या करना है, किसने असाइनमेंट कंप्लीट किया वो बताना पड़ेगा। फिर हम फ्रेजेस को कंबाइन कर देंगे और तब हमारा सेंटेंस कंप्लीट हो जाएगा। सो सपोज आई से रवि, the TV was turned out or turned on by Ravi after he had finished the assignment. So now the meaning is clear. The TV was turned on by who? Who was the doer? By Ravi. When? After he had finished the assignment. Okay? So कभी-कभी एक और गलत हो जाता है कि two independent clauses. अब जैसे clauses and phrases बहुत लंबा चौड़ा टॉपिक है, हम आज पूरे clauses और phrases तो नहीं कर पा रहे हैं, पर अगर आपने ये स्कूल में तो किए ही होंगे डेफिनेटली, इसीलिए मैं आपको बता रही हूँ कि अगर इंडिपेंडेंट क्लॉजेस है और उनको आपने एक पंक्चुएशन नहीं डाला तो वो भी आपका गलत हो जाता है। इट इज कॉल्ड अ रन ऑन सेंटेंस। सो गेटिंग मैरिड इज इजी, स्टेइंग मैरिड is a different matter. So getting married is easy is one clause. Staying married is a different matter is another clause. अगर इन दोनों के बीच में कॉमा नहीं है, कंजंक्शन नहीं है, तो फिर ये गलत हो गया। अच्छा, पंक्चुएशन का क्या मतलब होता है? वांट टू शेयर दैट। अब मैं अगर इस सेंटेंस को पढ़ना है तो मैं कैसे पढ़ूंगी? गेटिंग मैरिड इज इजी, स्टेइंग मैरिड इज अ डिफरेंट मैटर, बिकॉज इसमें कोई पंक्चुएशन नहीं है, कोई फुल स्टॉप नहीं है, कोई कॉमा नहीं है, कोई सेमीकोलन नहीं है, कोई कंजंक्शन नहीं है, तो इसे ऐसे मैं पढ़ूंगी। तो इसमें गड़बड़ क्या हो गया कि मीनिंग ही चला गया। पंक्चुएशंस का काम क्या होता है? वो हमारी बॉडी लैंग्वेज होते हैं, बिकॉज लिखने में, जैसे बोलने में तो यू कैन सी मी ना, यू कैन सी माय फेशियल एक्सप्रेशंस, यू कैन सी माय बॉडी लैंग्वेज, यू कैन सी माय gestures, so you can understand a lot by looking at me. But when you write, when there is something written on the paper, ये मुझे कैसे समझ में आएगा? अगर इसमें मेरे पंक्चुएशंस भी गलत हैं तो इसका मतलब गलत ही समझ में आएगा। तो वो पंक्चुएशंस वर्क लाइक बॉडी लैंग्वेज, कि हमें इसे पढ़ना कैसे है। तो अगर यहाँ पे कॉमा होता तो मैं ऐसे पढ़ती, गेटिंग मैरिड इज इजी, staying married is a different matter. तो इसीलिए these comma and full stops, they all have a lot of importance. ये ऐसे ही नहीं होते कि हमने मतलब इनका कोई इम्पोर्टेंस नहीं है, they have a lot of importance. इसलिए इनको करेक्टली यूज करना चाहिए। कभी कभी ये करेक्ट नहीं होते हैं तो सेंटेंसेस गलत हो जाते हैं। फिर सिंपल सेंटेंसेस को यूज करना है। सिंपल सेंटेंसेस मतलब बहुत ज्यादा सिंपल भी नहीं होने चाहिए, उनको आपको ना तो बहुत ज्यादा लेंथी हो, ना बहुत ज्यादा सिंपल हो। करेक्ट कंजंक्शंस के साथ उनको यूज करिए तो आपका मीनिंग डेफिनेटली क्लियर हो जाएगा। ओके, सो दीज आर सम ऑफ द थिंग्स दैट वी हैव टू कीप इन माइंड। अब मैं मॉडिफायर की एक एक्सरसाइज कर रही हूँ सबके साथ। तो मॉडिफायर्स जैसे मैंने कहा गलत हो जाते हैं, तो कैसे गलत हो जाते हैं ये भी आपको लैपटॉप नहीं बताएगा, ग्रामर नहीं बताएगा। उनके हिसाब से तो एवरीथिंग इज ओके एज लॉन्ग एज ग्रामर इज करेक्ट। सो इन माय ऑन माय स्क्रीन आल्सो देयर इज नो अंडरलाइनिंग एनीथिंग, इट हैज टेकन इट एज करेक्ट, बट ये बिल्कुल गलत है। गलत क्यों है? मॉडिफायर क्या है? मॉडिफाई कर रहा है, जो शब्द मॉडिफाई कर रहा है उसको बेहतर बना रहा है। तो वो किसके बगल में होना चाहिए? जिस शब्द को वो मॉडिफाई कर रहा है उसी के साथ मॉडिफायर को यूज करना जरूरी है। वो शब्द कहीं, मॉडिफायर कहीं, तो फिर मीनिंग तो समझ ही भी नहीं आएगा।
So the vehicle was parked in the front lawn of the Deshpande residence with a slightly flat tire. अब इसमें गड़बड़ क्या हो गई? अगर ये slightly flat tire मैंने देशपांडे रेजिडेंस के साथ कर दिया, मतलब देशपांडे रेजिडेंस हैज अ slightly flat tire. तो पर मुझे बोलना क्या है? व्हीकल का slightly flat tire ना, तो फिर मैं बोलूंगी the vehicle with a slightly flat tire was parked in the front lawn of the Deshpande residence. Is this clear? Modifiers में गड़बड़ क्या हो जाती है? कभी कभी मॉडिफायर्स ही गलत यूज हो जाते हैं और सारा मीनिंग चेंज हो जाता है उसके कारण. The court upheld the judgment in favor of the employer, which found there was not enough evidence for a claim of forgery. अब इसमें भी बड़ी गलती है, बहुत बड़ी गलती है. वो ये है कि the court upheld the judgment, मतलब कोर्ट ने जजमेंट को upheld किया और किसके फेवर में किया? एम्प्लॉयर के फेवर में किया, क्योंकि उनको ये लगा कि इसके पास क्लेम नहीं है फोर्जरी का. तो ये द कोर्ट which found that there was not enough evidence for a claim of forgery upheld the judgment in favor of the employer. किसने पता किया? कोर्ट ने पता किया. तो ये जो इतना लंबा चौड़ा मॉडिफायर है ये कोर्ट के साथ जाएगा और कहीं नहीं. ये देखिए ये करेक्शंस है. Can you see the corrections? You can note these down or you can take a picture also. पर ये modifiers गलत होने से आपका मीनिंग कंप्लीटली इनकरेक्ट हो जाएगा. बिल्कुल आप कितना भी अच्छा लिखेंगे पर पढ़ने वाले को समझ में नहीं आएगा. ठीक है, समझ में आ रहा है ये मॉडिफायर वाला? व्हाट एम आई डूइंग विथ एवरीवन? हेलो, एक और मॉडिफायर करें? ओके, आपका रिस्पॉन्स आएगा तो एक और मॉडिफायर करते हैं. जैसे ये वाला देखिए, दिस इंसिडेंट, the incident deeply upset Ronak and he has been seeing a psychologist with severe emotional distress. अब ये बड़ा सिंपल सा सेंटेंस है बट इनकरेक्ट है, बिल्कुल गलत है, क्योंकि इन्होंने क्या कर दिया? साइकोलॉजिस्ट विद सिवियर इमोशनल डिस्ट्रेस. साइकोलॉजिस्ट को थोड़ी कोई इमोशनल डिस्ट्रेस किसको है? रौनक को. सो यहाँ पे हमें विद को चेंज करना पड़ेगा. And this incident has deeply upset Ronak and put him under severe emotional distress, for which he has been seeing a psychologist. इतने सारे changes होंगे, नहीं तो ये मीनिंग क्लियर नहीं हो पाएगा. तो हर चीज के लिए, हर सेंटेंस के लिए we have to be extra careful कि मॉडिफायर्स के बाद सेंटेंसेस का मीनिंग सही आ रहा है कि नहीं आ रहा है ना. तो ये मेरे पास काफी सारे हैं बट मेरे ख्याल से टाइम थोड़ा कम होगा, या आप मुझे जल्दी बताएंगे. He fell asleep under a tree tired from the long hike and up the mountain. अब he fell asleep under a tree. तो tree है क्या tired? Is the tree tired or he is tired? Tell me, who is tired? He is tired, ना? Yes, he is tired. He is tired. तो मुझे क्या लिखना पड़ेगा? He tired from the long hike up the mountain, comma, he, comma, tired from the long hike up the mountain, fell asleep under a tree. तब मीनिंग करेक्ट होगा. ठीक है, नेक्स्ट में देखिए, contaminated with oil from the spill, Ronak refused to purchase the property. इसका मतलब क्या हुआ? रौनक is contaminated with oil from the spill. तो रौनक तो नहीं है ना, प्रॉपर्टी हो सकता है contaminated with oil from the spill. तो हमें क्या चेंज करना पड़ेगा? ये पूरा फ्रेज प्रॉपर्टी के आगे लगाना पड़ेगा. Is this clear? मीनिंग कैसे गड़बड़ हो रहा है? क्योंकि रौनक
थोड़ी कंटेमिनेटेड, जो ऑयल स्पिल से जो कंटेमिनेट हुआ है, जो खराब हुआ है, वो रौनक नहीं खराब हुआ है, वो प्रॉपर्टी खराब हो गई है। तो रौनक refused to purchase the property which was contaminated with oil from the spill. ठीक है, तो ये मॉडिफायर्स हमारे ऐसे चलते हैं। तो यहाँ पे देखिए, टायर्ड फ्रॉम द लॉन्ग हाइक अप द माउंटेन ही फेल asleep under the tree. रौनक refused to purchase a property that was contaminated from the spill. तो वर्ब्स का मैं आपको बता रही थी, ये जानना बहुत जरूरी है, ये कराया नहीं जाता है। एंड आई ऑलवेज फील दैट बिकॉज ऑफ दिस देयर इज अ लॉट ऑफ कंफ्यूजन। हम खाली एक्शन वर्ब्स, हेल्पिंग वर्ब्स करते हैं थोड़ा सा, बिकॉज आप लोग सब रिसर्च स्कॉलर्स हैं, आपको जानना चाहिए कि वर्ब्स कितने टाइप के होते हैं। वर्ब्स होते हैं जो स्टेट को दर्शाते हैं, हमारी दशा को दर्शाते हैं। जैसे she is happy, he is upset, this contains milk, I have a car, they have a beautiful house. तो ये सब stative verbs कहे जाते हैं जो कि दशा को दर्शाते हैं। अब जो बाकी verbs हो गए वो नॉन स्टैटिव हो गए, सारे एक्शन वर्ब्स नहीं है, उसमें भी नॉन स्टैटिव हो गए। नॉन स्टैटिव में भी 2 टाइप्स के हो गए। एक होते हैं नॉन डायनामिक, जो कि जिनमें मूवमेंट नहीं है पर वो कार्य कुछ हो रहा है। दे लाइक दिस पर्स इज होल्डिंग और दे आर होल्डिंग द गेट स्ट्रांगली, तो वो वहां पे खड़े होके गेट को होल्ड कर रहे हैं। अगर वो होल्ड नहीं करेंगे तो गेट गिर जाएगा शायद, तो वो हिल नहीं रहे हैं, दे आर जस्ट होल्डिंग द गेट but they are not moving also, so it's a non-dynamic verb. और डायनामिक वर्ब भी 2 तरह की होती हैं। एक जहां पे आपने क्या अकम्प्लिश किया है, और जो दूसरा जहां पर एक्टिविटी हो रही है। तो बताइए, एक्शन वर्ब यहाँ आया, डिस्कस, सीइंग, यूजिंग, राइटिंग, डांसिंग, प्लेइंग, सिंगिंग, ये जो एक्शन वर्ब्स हैं ये यहाँ आती हैं। उसके अलावा जब आपके अकम्प्लिशमेंट्स हैं तो उसके लिए वर्ब्स डिफरेंट तरह की यूज होंगी। जब आपकी नॉन डायनामिक वर्ब्स हैं वो डिफरेंट तरह की यूज होंगी। आपकी स्टैटिव वर्ब्स हैं वो डिफरेंट तरीके से यूज होती हैं। लिंकिंग वर्ब्स जो आपके लिंक करती हैं वो अलग तरीके से होती हैं, हेल्पिंग वर्ब अलग तरीके से होती हैं। तो ये वर्ब्स को जब हम समझते हैं और अकॉर्डिंगली सब्जेक्ट के साथ यूज करते हैं, then our sentences become more powerful and more accurate. तो एक ही तरह की सेंटेंस को हम नहीं लिख सकते, एक ही तरह के वर्ब को हम नहीं मान सकते। These are the different kinds of verbs which we should be very comfortable with. ठीक है, अब सेंटेंस प्रकार कितने टाइप के होते हैं ये मैं बताऊं आपको। क्या आप जानना चाहेंगे तो मैं बताऊं, अगर आप जानना नहीं चाहेंगे तो हम इसको स्किप कर लेंगे कि हम कितने टाइप के सेंटेंसेस करते हैं या कैसे कैसे सेंटेंस। हाँ, एक फास्ट बता सकते? यस, हाँ जी, बता सकते हैं मैडम, इसको भी कवर कर सकते हैं। चलिए जल्दी जल्दी कर रही हूँ मैं, जैसे मैंने कहा कि टाइम हमारे पास आज लिमिटेड है। तो सबसे पहले, क्योंकि वर्ब्स के बारे में अभी हमने समझा है, तो कुछ तो हमारा खाली सेंटेंस और सब्जेक्ट और वर्ब होगा, उससे भी सेंटेंस बन जाता है। जॉन स्लीप्स, जिल इज ईटिंग, जैक विल अराइव नेक्स्ट वीक, बिल्कुल परफेक्ट है, खाली सब्जेक्ट वर्ब से हो जाता है। हर सब्जेक्ट वर्ब ऑब्जेक्ट नहीं होता, क्योंकि मैंने कितनी जगह पूछा है कि हाउ इज द सेंटेंस फॉर्म्ड, हाउ इज द what is the formation of a sentence, तो मुझे वहां पे मिलता है सब्जेक्ट वर्ब ऑब्जेक्ट। सब्जेक्ट वर्ब ऑब्जेक्ट खाली एक प्रकार का है, क्योंकि और भी प्रकार के हैं। सबसे पहले तो खाली सब्जेक्ट वर्ब से ही सेंटेंस बन गया, फिर आता है सब्जेक्ट वर्ब ऑब्जेक्ट, जहां पे ऑब्जेक्ट आपका ऐड हो रहा है। और वो कैसे पता करते हैं वो भी मैं बता सकती हूँ, थोड़ी देर में बताती हूँ। कभी कभी आता है सब्जेक्ट वर्ब एडजेक्टिव, जहां पे कि सब्जेक्ट को डिस्क्राइब किया जा रहा है। हाउ इज ही इज फनी, द वर्कर्स आर लेजी, कैरन सीम्स एंग्री। तो इसमें ऑब्जेक्ट नहीं है,
इसमें सब्जेक्ट को डिस्क्राइब किया जा रहा है, तो ये सब सब्जेक्ट कॉम्प्लीमेंट्स हो जाते हैं। फिर कभी कभी सब्जेक्ट वर्ब एडवर्ब्स होते हैं। एडवर्ब माने जो वर्ब के बारे में बताते हैं, जैसे जो नाउन के बारे में बताते हैं उनको हम एडजेक्टिव्स बोलते हैं, जो वर्ब के बारे में बताते हैं उनको हम एडवर्ब्स बोलते हैं। तो सब्जेक्ट वर्ब एडवर्ब्स हो सकते हैं, फिर ऐसे ही सब्जेक्ट वर्ब नाउन्स हो सकते हैं। तो सब्जेक्ट वर्ब ऑब्जेक्ट ही खाली एक प्रकार, दिस इज ओनली वन ऑफ द काइंड्स ऑफ सेंटेंसेस। अब सारे सेंटेंसेस में यही फॉर्मेशन होता है, इट इज नॉट करेक्ट। और ये हमें पता कैसे कैसे चलता है, जैसे आई लाइक राइस, तो जिनमें व्हाट और हु से जो आंसर होते हैं वो सब्जेक्ट वर्ब ऑब्जेक्ट होते हैं। ही इज फनी, तो हाउ इज ही आएगा। जिम इज हियर, वेयर इज जिम, शी इज माई मॉम, हु इज शी। तो ये सब, आई लाइक राइस, व्हाट डू आई लाइक, तो व्हाट। She loves her job. What does she love? He's eating an orange. What is he eating? तो ये जो होते हैं ये सब्जेक्ट पैटर्न्स ऐसे डिफरेंट टाइप के होते हैं। My time is coming to an end. तो कि रीडिंग भी जब आप करते हैं, लिखने का तो हमारा काम ही है, पर हमारा जब हम पढ़ते हैं तो पढ़ने में भी हमें कुछ स्ट्रैटेजीज यूज करनी चाहिए, तो हमारे लिखने में भी बेहतर आ जाता है। कि हम अब हमें पढ़ते पढ़ते भी हम सोचते रहते हैं कि व्हाट इज कमिंग नेक्स्ट, प्रेडिक्शन, विजुअलाइजिंग। आप जो लिख रहे हैं, ये रीडिंग एंड राइटिंग बोथ स्ट्रैटेजीज है। आप लिख रहे हैं जो वो आपके सामने विजुअलाइज हो रहा है कि नहीं, आप जो पढ़ रहे हैं वो विजुअलाइज हो रहा है कि नहीं, मेंटल इमेजेस वेरी इंपॉर्टेंट। क्वेश्चंस आप अपने आप से पूछें कि आप जो लिख रहे हैं या जो आप पढ़ रहे हैं अपना लिखा हुआ, वो आपके क्वेश्चंस आंसर हो रहे हैं कि नहीं हो रहे हैं, कनेक्शन है कि नहीं है बिटवीन व्हाट यू हैव रिटन एंड व्हाट यू वांट टू राइट, है ना। पर्पस आपके लिखने का, उसके इन्फरेंसेस सही आ रही हैं कि नहीं, एंड थिंक अबाउट द टेक्स्ट एज अ होल एंड कंप्लीट टोटलिटी में उसको हम पढ़ के जब देखते हैं। So, and then objectively when you are looking at it, then you just see what kind of opinions are you forming about that text. So this is what I wanted to share from my side. Thank you so much for being such patient listeners. If you have any questions, we can take up the questions for 5 minutes. And it's truly been a pleasure being here. So I think we are bang on time, ma'am. And No, thank you no problem. so much. Yes, Thank you no so problem. much for this. And thank you Yes. Yes, any question from participants? Do you want to ask any question to ma'am? Thank you so much. Thank you so much. Thank you so much. आपने पीपीटी के पिक्चर्स लेनी चाहिए थे। आई वाज टेलिंग यू कि आप तो वो पिक्चर्स ले लीजिए। व्हेन तो ये रिकॉर्डिंग हो गया है, उसका जब लिंक बनेगी मैं डाल दूंगी सभी को। हाँ बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। एंड थैंक यू सो मच। आप लोग जब लिखेंगे अपने रिसर्च आर्टिकल्स के लिए, ऑल द गुड विशेस टू यू। आप उनको बार बार चेक कीजिए और जो जो कोहेरेंस, कोहेशन, सेंटेंस पैटर्न्स, वर्ब पैटर्न्स जो जो हमने आज किए, मॉडिफायर्स, उन सब पे स्पेशल अटेंशन पे कीजिएगा। And I'm sure it's going to give you very rich results. So thank you so much. I'm getting so many thank yous here. Deepest gratitude to each one of you. And thank you so much, Medha ma'am, for this opportunity. I thoroughly enjoyed. 1 घंटा कहाँ गया पता ही नहीं चला। ऐसा लग रहा है अभी तो शुरू ही किया था। So yes, I know that this time is very short for you. Yeah, because you have very much knowledge about the English grammar and English writing. But thank you so much for this very little and crispy lecture. And thank you so much, all the participants. Okay. There are some instructions for all participants. So they will stay here. And ma'am, you can leave. Yeah, I'll leave. Thank you so much. And thank you so much, ma'am. Thoroughly enjoyed. Bye. Please take care and all the good wishes. Bye. Yes.